हॅलो विद्यार्थी मित्र, कसे आहात सर्व? अभ्यास करताय ना? यस, करायलाच पाहिजे. सो मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नेक्स्ट चॅप्टर आपल्या एकलव्य महाराष्ट्र HSC बोर्ड MSCET बॅच मध्ये. आणि तो चॅप्टर आहे कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. हा चॅप्टर तुमच्या MSCET साठी सगळ्यात इम्पॉर्टंट चॅप्टर आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट चॅप्टर फॉर युअर MSCET फ्रॉम युअर 12th सिलेबस. ठीक आहे, तो चलो लेट्स बिगिन. सो आपण या चॅप्टर मध्ये काय काय अभ्यास करणार आहोत पहिले ते बघूया. आपण इंट्रोडक्शन तो ऑब्विसली मी तुम्हाला सांगणार की बाबा कोऑर्डिनेशन कंपाऊंड म्हणजे नक्की असतं काय. त्यानंतर डबल सॉल्ट्स कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स, दोघं काय असतात, वर्नर्स कोऑर्डिनेशन थिओरी, त्याच्यानंतर टर्म यूज्ड इन कोऑर्डिनेशन केमिस्ट्री जसं की मेटल ॲटम, लिगँड्स, देअर टाइप्स. त्यानंतर कोऑर्डिनेशन स्पियर काय असतो, कोऑर्डिनेशन नंबर ऑफ अ मेटल ॲटम, ऑक्सिडेशन स्टेट ऑफ द मेटल ॲटम. त्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ कॉम्प्लेक्सेस, कॉम्प्लेक्सेसचे वेगवेगळे क्लासिफिकेशन जसं कटायनिक कॉम्प्लेक्स, अनायनिक कॉम्प्लेक्स, न्यूट्रल कॉम्प्लेक्स, होमोलेप्टिक कॉम्प्लेक्स, हेट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्स, IUPAC नॉमेनक्लेचर, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर, आइसोमेरिझम इन कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, थिओरीज ऑफ बॉन्डिंग जसं की MOT, TFT, या सगळ्या तुमच्या थिओरीज. त्याच्यानंतर स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, फॅक्टर अफेक्टिंग स्टॅबिलिटी, आणि लास्टली ऍप्लिकेशन ऑफ स्टॅबिलिटी कंपाऊंड्स. ठीक आहे, तर हे सगळं तुम्हाला समजेल जसं आपण पुढे जाऊ. ठीक आहे, सगळ्यात पहिले सुरुवात करूया इंट्रोडक्शन. आता इंट्रोडक्शन बेसिकली व्हेनेवर यू हिअर अ वर्ड कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, जेव्हा तुम्ही ऐकता कोऑर्डिनेशन कंपाऊंड त्याचा अर्थ काय? जेव्हा तुम्ही ऐकतात कोऑर्डिनेशन कंपाऊंड, आता कोऑर्डिनेशन कंपाऊंड ऐकल्यावर सगळ्यात आधी तुमच्या डोक्यात काय वर्ड येतो? कोऑर्डिनेशन. ठीक आहे, तुम्ही सिंपल भाषेत त्याला म्हणाल बाबा कंपाऊंड्स containing coordinate bond in them. Compound containing coordinate bonds in them are called as coordination compounds. असे कंपाऊंड ज्यांच्यामध्ये कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड आहे. आता कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड काय असतो तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती बाबा की बाबा कोऑर्डिनेट बॉन्ड असतो तरी काय. आता कोऑर्डिनेट बॉन्ड म्हणजे काय? सपोज तुमच्याकडे अमोनिया आहे, अमोनियाकडे काय असतं बाबा? लोन पेअर. आता ही लोन पेअर तुमचा अमोनिया H+ आयनला डोनेट करू शकतो, राईट. अमोनिया त्याची लोन पेअर H+ आयनला डोनेट करू शकतो. तेव्हा आपण त्याला काय लिहितो? इथे ॲरो लिहितो की नाही, NH4 1+. हा arrow, this arrow indicates what? This arrow indicates coordinate covalent bond. हा arrow indicate करतो coordinate covalent bond. ठीक आहे, त्याला coordinate covalent bond असंच म्हटलं जातं कारण इट इज अ टाइप ऑफ अ कोव्हॅलंट बॉन्ड. कोव्हॅलंट बॉन्ड तो टाइपच आहे. ठीक आहे, NH3H+ किंवा तुम्ही म्हणू शकता NH3 donating its lone pair to BF3. इथे सुद्धा तो काय कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्डच आहे. ठीक आहे, हे सगळे वेगवेगळे एक्झाम्पल आहे. या ठिकाणी कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स आपण जे बघणार आहोत ते हे युजुअल जे तुम्ही बघितले की बाबा हा नॉन मेटल आहे, तो पण नॉन मेटल आहे, हे सगळे नॉन मेटल आहे, राईट. सो इथले जे कंपाऊंड्स आहे त्यांना आपण ॲडक्ट म्हणतो. हा तर तुम्ही बघितलाय ना, याला लिहिताना ऍक्च्युली असं लिहिता NH3.BF3. This is called as adduct. ठीक आहे, इथे तर तुम्ही त्याला म्हणणार ऍसिड बेस इंटरॅक्शन. इथे तुम्ही त्याला म्हणणार ऍसिड बेस इंटरॅक्शन. ठीक आहे, दोन्हीकडे त्याचे नाव वेगवेगळे आहेत. कोऑर्डिनेशन कंपाऊंड म्हणजे काय? कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये तुम्हाला दिसणार की बाबा एखादा मेटल ॲटम असणार आणि तो मेटल ॲटम काही स्पीशीजशी अटॅक असणार. जसं की तुम्ही अमोनिया घ्या, हा बघा याच्या 4-5 साईडला असणार अमोनिया. आता अमोनिया त्याशी अटॅच आहे म्हणजेच काय
की अमोनिया बेसिकली फॉर्म काय करतो आहे, एकच मिनिट, अमोनिया त्याच्यासोबत फॉर्म करतो आहे कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड. तर इथे जेव्हा तुम्ही हा रिॲक्शन बघता ना, इथे तुम्हाला एकच अमोनिया दिसेल इंटरॅक्ट झालेला, समोर H+ आयन असेल, BF3 असेल किंवा AlCl3 असेल किंवा कुठलीही स्पीशीज असेल, एकच असतात. इथे तुम्ही जर बघाल तर एक मेटल ॲटम आणि खूप सारे अमोनिया मॉलिक्युल्स, कुठे 4, कुठे 3, कुठे 5, कुठे 6, डिपेंड्स. फक्त अमोनिया नाही, वेगवेगळ्या टाईपचे स्पीशीज असतात. तर हे जे कॉम्प्लेक्स असतात याला म्हणतात कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स किंवा याला म्हणतात कॉम्प्लेक्स. याला कॉम्प्लेक्स का म्हटलं जातं की याचं स्ट्रक्चर जे आहे ना, याचं स्ट्रक्चर आणि याच्या ज्या थ्योरी आहे त्या कॉम्प्लिकेटेड आहेत. कारण नॉर्मल तुमच्या ज्या थ्योरीज आहेत, नॉर्मल थ्योरी कुठल्या बाबा, नॉर्मल तुमच्या व्हीबीटी जे आहे, व्हॅलेन्स बॉन्ड थ्योरी म्हणा किंवा ऑक्टेट रूल म्हणा, ह्या ज्या नॉर्मल थ्योरीज आहे, या नॉर्मल थ्योरीचा अभ्यास तुम्ही केलेला आहेच केमिकल बॉन्डिंग मध्ये. त्या नॉर्मल थ्योरी जर तुम्ही इथे अप्लाय करायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की त्या इथे अप्लाय होतच नाही. हा कुठला बॉन्ड आहे, हा असा कुठला बॉन्ड आहे की बाबा अमोनिया त्याची लोन पेअर घेऊन आला आणि इथे अटॅच झाला, हे काय? आणि किती कोव्हॅलेंट बॉन्ड आहे तुम्हीच बघा, 4 कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्म झाले. किती? 4. काही काही ठिकाणी तर हे 6 कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड असतात. हे कसं? तुम्ही याला नॉर्मल ज्या तुमच्या थ्योरीज आहे केमिकल बॉन्डिंग वाल्या, त्याच्या थ्रू तुम्ही याला एक्सप्लेन करू शकतच नाही. आणि म्हणून त्याला म्हणतात कॉम्प्लेक्स. तो जो वर्ड आलाय तो तिथून आलाय. ठीक आहे. तर तुम्ही काही ठिकाणी त्याला कोऑर्डिनेशन कंपाऊंड म्हणाल, काही ठिकाणी कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स म्हणाल. इंटरचेंजेबली हे शब्द इकडे तिकडे यूज केले जातात. तर मी जसं चॅप्टरची सुरुवात करतोच आहे म्हणून तुम्हाला अगोदर सांगून ठेवलं की कुठे मी कॉम्प्लेक्स म्हणेल, कुठे मी कोऑर्डिनेशन कंपाऊंड म्हणेल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द यूज केले जातील. ठीक आहे. तर तुम्ही तुमचं कन्फ्युजन आधीच होऊ नये म्हणून तुम्हाला हे मी आधीच सांगून ठेवलं. ठीक आहे. आता बघा इथे दुसरी गोष्ट, आता मेटल आणि अमोनिया, हा जो अमोनिया तुम्हाला जे दिसतोय या अमोनियाला म्हटलं जातं लिगँड. याला म्हटलं जातं लिगँड. आणि मेटल जो आहे त्याला मेटलच म्हणतात ऑब्विसली. ठीक आहे. तुम्ही जर ऍसिड बेस थ्योरी बघितली असेल, कुठली ऍसिड बेस थ्योरी? लिवाईस ऍसिड बेस थ्योरी. आता लिवाईस ऍसिड बेस थ्योरी मध्ये काय असतं किंवा लिवाईस ऍसिड बेस थ्योरी काय की बाबा any compound which can donate a lone pair, any compound which can donate lone pair would be called as Lewis base, or any compound which can accept the lone pair would be called as Lewis base. So lone pair accept करणारा एखादा असेल तर त्याला आपण लिवाईस ऍसिड म्हणतो. लोन पेअर डोनेट करणारा एखादा असेल त्याला आपण लिवाईस बेस म्हणतो. इथे अमोनिया बघा काय आहे, तुमचा अमोनिया इथे लिवाईस बेस आहे कारण त्याने लोन पेअर काय केली आहे, ऍक्सेप्ट केली आहे. इथे पण तो काय LB म्हणजे काय, लिवाईस बेस. H+ आयन इथे काय बरं, तुमचा H+ आयन इथे आहे लिवाईस ऍसिड किंवा BF3 पण तुमचा इथे काय आहे, लिवाईस ऍसिड. तर बेसिकली जेवढे पण कोऑर्डिनेट कंपाऊंड्स आपण इथे पुढे बघणार आहोत ते नथिंग बट काय, लिवाईस ऍसिड आणि लिवाईस बेस इंटरॅक्शनच आहे. ठीक आहे. चलो, आय होप तुम्हाला आता कळालं असेल कोऑर्डिनेशन कंपाउंड म्हणजे नक्की तरी काय. ठीक आहे. The next concept is double salt and coordination complex. The next concept is double salt and coordination complex. आता डबल सॉल्ट कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स काय आहे भाई, हे सगळं बघूया. सगळ्यात आधी तुम्हाला बेसिक कॉन्सेप्ट सांगतो की बेसिक कॉन्सेप्ट काय. तर कंपाउंड्स as far as coordination compounds are concerned, they are categorized into 2 ways. एक आहे तुमचा सिंपल नाही लिहित मी, सॉल्ट लिहितो फक्त, सॉल्ट्स. ठीक आहे. दुसरा आहे कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. Salt further is classified into 2 ways. Simple salts, ठीक है, and mixed salts. Not in fact 2 दोन वे नाही, ऍक्च्युअली 3 वे मध्ये. सिंपल सॉल्ट, मिक्स्ड सॉल्ट, तिसरा आहे डबल सॉल्ट्स. काय आहे, डबल सॉल्ट.
त्यातला आपलं मेन कंपॅरिझन जे आपण बघणार आहोत ते म्हणजे डबल सॉल्ट आणि कोऑर्डिनेशन कंपाऊंड. सिंपल सॉल्ट काय तुम्हाला पण माहिती, सिंपल सॉल्ट. हाऊ डू वी ऑब्टेन सिंपल सॉल्ट? सिंपल सॉल्ट इज ऑब्टेन बाय मिक्सिंग acid as well as base. That gives you what? NaCl किंवा KCl है ना, किंवा NaNO3 KNO3 NaHSO4 किंवा तुम्ही लिहू शकता KHSO4 किंवा Na2SO4. हे सर्व काय आहेत? ऑल ऑफ दीज आर सिंपल सॉल्ट्स. सिंपल सॉल्ट झाले. आता दुसरी कॅटेगरी मिक्स सॉल्ट. आता मिक्स सॉल्ट काय? बरं मिक्स सॉल्ट काय असतं की बाबा जिथे तुमच्या सॉल्टचे दोन वेगवेगळे कटायन असतात. म्हणजे समजा तुमच्याकडे सल्फेट आहे. आता सल्फेट वरती चार्ज काय? बरं व्हॉट इज द चार्ज ऑन सल्फेट? चार्ज ऑन सल्फेट इज 2 मायनस, राईट. द चार्ज ऑन सल्फेट इज SO4 2 मायनस. आता SO4 2 मायनस वर जर 2 मायनस चार्ज आहे तर मला जो कटायन लागेल तो 2 प्लस लागेल. मग एकदम मी 2 सोडियम घेऊ शकतो डायरेक्ट, तर मला काय मिळणार? Na2SO4. किंवा 2 पोटॅशियम घेऊ शकतो, मला काय मिळणार? K2SO4. पण त्याच्याऐवजी मी एक सोडियम घेतला, एक पोटॅशियम घेतला, तर मला काय मिळणार? NaKSO4. हा काय? मिक्स सॉल्ट. किंवा सपोज मी कॅल्शियम हायड्रॉक्साईड असा बेस घेतला. ठीक आहे. आता कॅल्शियम हायड्रॉक्साईड बेस घेतल्यावर चला पहिले नॉर्मल रिॲक्शन मी लिहितो. हे बघा, सपोज मी घेतला कॅल्शियम हायड्रॉक्साईड, हा काय? बेस आहे, बरोबर. सॉल्ट, तुमचा जो सॉल्ट असतो तो कशाने बनतो? सॉल्ट इज मेड अप बाय द रिॲक्शन बिटवीन ऍसिड अँड बेस. आता मी हा बेस घेतला आणि जर ऍसिड मी घेतला सपोज HCl, तर OH मायनस कॅल्शियम हायड्रॉक्साईड ॲज अ बेस, त्याच्याकडे हायड्रॉक्साईड किती आहे? 2 आहेत. तर 2 हायड्रॉक्साईड आहेत म्हणजे मला 2 H+ आयन असलेला ऍसिड घ्यावा लागेल. किंवा मला असा ऍसिड ज्याच्यामध्ये एकच H+ आयन असेल त्याचे 2 मोल लागतील. म्हणजे सपोज मला HCl घेतला मी, तर मला 2 HCl घ्यावं लागतील. काय मला मिळणार? कॅल्शियम क्लोराईड प्लस 2H2, राईट. तो कॅल्शियम क्लोराईड मी इथे लिहिलेला होताच, नसेल लिहिला तर पुन्हा लिहू शकतो आपण, त्याला काय वांधा नाहीये. तो तुमचा काय झाला? सिंपल सॉल्ट. ठीक आहे. पण मी बोलतोय मिक्स सॉल्ट. आता मिक्स सॉल्ट म्हणजे काय? मी एक कॅल्शियम हायड्रॉक्साईड घेतला, त्याच्यामध्ये मी टाकला एक HCl, बरोबर. तर मला काय मिळाला? CaOH. एकच OH गेला ना, आता एकाच OH चा वॉटर बनला, दुसरा OH तसाच राहिला आणि बनला Cl प्लस H2O. तो हा काय झाला तुमचा? दिस इज ऑल्सो युअर मिक्स सॉल्ट, राईट. म्हणजे CaOH Cl. ठीक आहे. आता मी काय केलं, याच्यामध्ये CaOH Cl मध्ये दुसरा ऍसिड टाकला म्हणजे HBr. मग मला काय मिळाला याच्यापासून? CaClBr. पुन्हा वॉटर मॉलिक्यूल जो आधी गेला होता तो आत्ता सुद्धा बाहेर या ठिकाणी गेलाच आहे. So what did I get? I have got is CaClBr. म्हणजे मिक्स सॉल्ट म्हणजे काय? बेसिकली असा अनायन ज्याच्यावर एकापेक्षा जास्त चार्ज आहे, दॅट इज अटॅच विथ 2 डिफरंट कटायन्स, किंवा असा कटायन ज्याच्यावर एकापेक्षा जास्त चार्ज आहे आणि 2 डिफरंट अनायन आहे. ह्या कॉम्बिनेशन नाही. आलं का लक्षात? आता बघा सल्फेट. सल्फेट वरती हा सल्फेट अनायन आहे, त्याच्यावर किती चार्ज आहे? 2 मायनस. मी 2 वेगवेगळे कटायन घेतले, एक सोडियम घेतला, एक पोटॅशियम घेतला. तसंच कॅल्शियम हा कटायन आहे, त्याच्यावर किती चार्ज आहे? 2 प्लस. तर मी 2 वेगवेगळे अनायन घेतले, क्लोरीन घेतला, एक ब्रोमीन घेतला. ह्या कॉम्बिनेशन जे सॉल्ट बनतात त्यांना म्हणतात मिक्स्ड सॉल्ट. ठीक आहे. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज मिक्स्ड सॉल्ट. मग आता डबल सॉल्ट काय असतं? व्हॉट इज डबल सॉल्ट? बघा, डबल सॉल्ट सिंपल आहे. तुम्ही 2 सोल्युशन घेतले, सपोज मी घेतलं एक सोल्युशन घेतलं KCl चं, मी एक सोल्युशन घेतलं, एक सोल्युशन मी घेतलं KCl चं. ठीक आहे.
दुसरं सोल्युशन मी घेतलं, सपोज आता KCl काय आहे, सिंपल सॉल्ट आहे की नाही, KCl सिंपल सॉल्ट आहे. दुसरं सोल्युशन मी घेतलं MgCl2. काय घेतलं, MgCl हे घेतलं मी, राईट. आणि मी काय केलं तर ह्या दोघांना हे दोन्ही सोल्युशन, बेसिकली हे जे दोन सोल्युशन तुम्हाला दिसत आहे, हे दोन्ही सोल्युशन एका साइडनं KCl आणि दुसऱ्या साइडनं मिक्स केले. काय केलं मी, मिक्स केले. ठीक आहे, मिक्स केल्यानंतर मला एक सोल्युशन मिळालं. ओके, मिक्स केले, मला एक सोल्युशन मिळालं. आता ते सोल्युशन जे आहे ते सोल्युशन मी ड्राय केलं. हे आहे सोल्युशन. कसलं सोल्युशन आहे, एक आहे KCl, एक आहे MgCl2. ओके, यांचे दोघांचे काय आहेत ते सोल्युशन आहे. मी याला हीट केलं. ओके, आय हिटेड दिस आणि ड्राय होऊ दिलं पूर्णपणे. हीट केलं आणि पूर्ण जे वॉटर होतं अख्खंचं अख्खं वॉटर मी त्याला इव्हापोरेट होऊ दिलं. सगळं वॉटर इव्हापोरेट झालं आणि फायनली आय वुड गेट अ सॉल्ट. मला मिळतील तुमचे सॉल्ट मॉलिक्यूल. आता हा जो सॉल्ट मॉलिक्यूल आहे हा बेसिकली काय, KCl प्लस MgCl2, राईट. मी त्यांनाच मिक्स केलं होतं की नाही, KCl प्लस MgCl2 त्यांनाच मी मिक्स केलं होतं, राईट. आता त्यांना मिक्स केल्यानंतर मला जे सोल्युशन मिळालं त्याला म्हणता डबल सॉल्ट. So double salts are the compounds which are obtained by mixing. Double salts are the compounds which are obtained by mixing solution of two simple salts. Double salts are the compounds which are obtained by mixing solution of two simple salts and then evaporating a water from them. Such a salts obtained are called as double salts. आणि नाव सिंपल आहे. डबल सॉल्ट ना दोन सॉल्ट घेतले, एक सिंपल सॉल्ट KCl, दुसरा सिंपल सॉल्ट MgCl2. या दोघांच्या कॉम्बिनेशननी मिक्स केल्यानंतर मला अल्टिमेटली जो सॉल्ट मिळाला त्याचं नाव आहे KCl MgCl2 and 6H2O. त्यालाच म्हणतात कार्नालाइट. काय म्हणतात त्याला, कार्नालाइट. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज कार्नालाइट. हे या डबल सॉल्टचं नाव आहे. ठीक आहे, तर आता डबल सॉल्टचं एक्झाम्पल फक्त कार्नालाइट नाही आहे, अजून बरेच आहे. दुसरे एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो अजून. चला आता दोन्ही एकसाथच घेऊया. आता डबल सॉल्ट पण घेऊ आणि कोऑर्डिनेशन कंपाऊंड सुद्धा तिकडेच घेऊया. डबल सॉल्ट्स, कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. सो जसं तुम्ही जस्ट बघितलं, पहिला मी लिहिला KCl MgCl2 6H2O, राईट. तसाच FeSO4 NH42SO4 FeSO4 NH42SO4 हा आहे तुमचा कार्नालाइट. हा आहे तुमचा मोहर्स सॉल्ट. काय, मोहर्स सॉल्ट. ओके, तिसरा आहे सॉरी इथे वॉटर मॉलिक्यूल पण आहे 6H2O K2SO4 Al2SO4 3 24H2O K2SO4 Al2SO4 3 24H2O. याला काय म्हणतात, दिस इज कॉल्ड एज पोटॅश ॲलम. काय म्हणता, पोटॅश ॲलम. सो कार्नालाइट, मोहर सॉल्ट, पोटॅश ॲलम हे सर्व आहे तुमचे डबल सॉल्ट्स. ओके, आता कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स तुमचे मग कुठले बघा. कोऑर्डिनेशन कंपाऊंड आहेत जसं की K3FeCN6 K3FeCN6, त्यानंतर K4FeCN6. ठीक आहे, K3FeCN6 K4FeCN6
त्यानंतर ऍक्च्युली खूप सारे कंपाऊंड्स आहे, इनफॅक्ट ढिगाणे कंपाऊंड्स आहेत आपल्याकडे. ठीक आहे, FeCO5, NiCO4. ठीक आहे, किंवा आपण घेऊ शकतो KAgCN2. ठीक आहे, किंवा आपण घेऊ शकतो Na2CuCN4. ठीक आहे, ढिगाणे खूप सारे कंपाऊंड्स त्या ठिकाणी आहेत, कोऑर्डिनेशन कंपाऊंड जर तुम्हाला म्हणायचं असेल तर. आता ऑब्वियस आहे आपला चॅप्टर्स कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स आहे म्हटल्यावर आपण ते खूप बघणार आहोतच, राईट, त्यात काही डाऊट नाहीच, आपण ते खूप सारे बघणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे अजून डिटेलमध्ये मी जात नाही. आता एवढंच सांगतो, डबल सॉल्ट आर द कंपाउंड्स विच आर ऑब्टेन्ड बाय मिक्सिंग द सोल्यूशन ऑफ टू सिंपल सॉल्ट्स, देन द ऑब्टेन्ड सोल्यूशन इज सब्जेक्टेड for evaporation, then whatever salt which is remain after evaporation would be called as double salt. Simply mixing, हे सिंपल मिक्सिंग नाही बनत नाही, यांच्यासाठी तुम्हाला रिॲक्शनच करावी लागते. आता बघा ही जी हा जो कंपाऊंड आहे याची रिॲक्शन जर तुम्हाला करायची असेल, ठीक आहे, तर तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, FeCl3 सोबत तुम्हाला सायनाइडची रिॲक्शन करावं लागेल. FeCl3 आणि तुम्ही रिॲक्शन करणार सायनाइडची 6KCN. इनफॅक्ट 6 कसले, 6 पेक्षा पण जास्त, 6KCN. ऑन हिटिंग दिस वुड गिव यू K3FeCN6. So basically this is a typical chemical reaction. हे केमिकल रिॲक्शन नीच ऑब्टेन होतात. सिंपल डबल सॉल्ट्स कॅन बी ऑब्टेन बाय जस्ट मिक्सिंग. ठीक आहे, तर हे झाले मेन तुमचं मेन मी कुठले कुठले डबल सॉल्ट असतात, कुठले कुठले कोऑर्डिनेशन कंपाऊंड असतात हे सांगितलं, राईट. आता आपण बघूयात की त्यांच्या मेन प्रॉपर्टीज काय. बाबा दोघांमध्ये मेन डिफरन्स आहे तरी काय, तर बघा डिफरन्स काय आहे. या साईडला मी लिहितो डबल सॉल्ट्स, डबल सॉल्ट्स, त्या साईडला लिहितो कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. तो डबल सॉल्ट समजा तुम्ही घेतला, कार्नालाइट घेतला, KCl MgCl2 and 6H2. हे 6H2 काय माहिती ना, 6H2 दिस इज कॉल्ड एज वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. काय ते, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. ओके, आता KCl MgCl2 तुम्ही वॉटर मध्ये टाकला, हा डबल सॉल्ट तुम्ही वॉटर मध्ये टाकला, तर तुम्हाला जे आयन्स मिळतील ते आयन्स असतील K प्लस Mg2 प्लस प्लस 3Cl मायनस. नाउ ऑल these three ions, all these three ions can be detected. ते डिटेक्ट केले जाऊ शकता by what, by the processes of inorganic qualitative analysis. इनऑर्गॅनिक क्वालिटेटिव्ह अनालिसिसच्या प्रोसेसेस असतात, त्याच्याने तुम्ही त्यांना आयडेंटिफाय करू शकता. दे कॅन बी डिटेक्टेड ऑर आयडेंटिफाईड. ते झाले तुमचे डबल सॉल्ट. सगळे डबल सॉल्ट असेच आहे, फक्त हा कशाला तुम्ही दुसरा घेतला, दुसरा कुठला होता, K2SO4 Al2SO4 324H2. याला पण तुम्ही वॉटर मध्ये डिझॉल्व केलं तर तुमच्या लक्षात येईल, यू कॅन गेट द आयन्स ॲज 2K प्लस 2Al3 प्लस plus SO4 2 minus, and all these ions can be detected. Again, all these ions can be detected. Okay, so basically you get, whenever double salts are dissolved in water, you get all the constituent ions from which they are made up of. ज्या कुठल्या कटायन्स किंवा अनायन्सनी
तुमचे डबल सॉल्ट बनलेले असतात, ऑल ऑफ देम कॅन बी डिटेक्टेड इन द वॉटर सोल्युशन. ठीक आहे. पण कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये असं होत नाही. सपोज मी K3FeCN6 घेतला. आता दिस K3FeCN6 इफ आय डिझॉल्व दिस इन वॉटर, मी जर याला वॉटर मध्ये डिझॉल्व केलं तर मला मिळणार फक्त 3K प्लस FeCN6T minus. So you get only this. That means bond between Fe and cyanide. Bond between Fe and cyanide won't be broken. Bond between Fe and cyanide won't be broken on dissolution. Dissolution म्हणजे वॉटर मध्ये डिझॉल्व केल्यावर Fe आणि सायनाइड मधला बॉन्ड ब्रेक होणार नाही, बिलकुल होणार नाही. त्याच्यामुळे जो ओव्हरऑल 3- आयन असतो तो FeCN6 वालाच असतो, FeCN6 3- ओनली. ठीक आहे. दॅट इज द मेन डिफरन्स बिटवीन डबल सॉल्ट्स अँड कोऑर्डिनेशन कंपाऊंड. हा तुमचा कोऑर्डिनेशन कंपाऊंड आणि कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स आणि सिंपल सॉल्ट डबल सॉल्ट मधला हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे. डबल सॉल्ट्स ऑन डिसोल्यूशन दे कॅन बी डिटेक्टेड बाय ऑल द कन्स्टिट्यूएंट आयन्स विच दे आर मेड अप ऑफ. डबल सॉल्ट वॉटर मध्ये डिझॉल्व केल्यावर जेवढ्या पण आयन्स पासून तो बनलेला असतो सगळेचे सगळे आयन्स वॉटर मध्ये डिझॉल्व होतात आणि कन्स्टिट्यूएंट आयन्स तुम्हाला विखुरलेले दिसतात वॉटर मध्ये. असं कोऑर्डिनेशन कंपाऊंडचं कधीच होणार नाही. तुम्ही कुठलाही कोऑर्डिनेशन कंपाऊंड घ्या, हा घेतला, चला तुम्ही दुसरा घ्या, सपोज CONH3 तुम्ही हा घेतला, याला तुम्ही वॉटर मध्ये डिझॉल्व केलं तर तुमच्या लक्षात येईल H2O काय लिहितं, CO म्हणजे कोबाल्ट, CONH3 3 प्लस 3Cl मायनस. तुम्हाला अशा प्रकारे तो डिसोसिएट झालेला दिसेल. पण कोबाल्ट आणि अमोनिया किंवा कोबाल्ट आणि अमाइन हे तुम्हाला डिसोसिएट झालेले कधीही सापडणार नाही. ओके, चलो आता आपण पुढे जाऊया. आय थिंक दिस इज इनफ फॉर यू टू अंडरस्टँड द डिफरन्स बिटवीन डबल सॉल्ट अँड कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. ओके, चला मूविंग अहेड. नाउ वर्नर्स कोऑर्डिनेशन थ्योरी. आता वर्नर्स कोऑर्डिनेशन थ्योरी ऍक्च्युअली एक्सप्लेन करते की ह्या ठिकाणी जसं डबल सॉल्ट, तुम्ही बघा इथे जसं डबल सॉल्ट पूर्णपणे विखुरला गेला, डबल सॉल्ट जसा पूर्णपणे विखुरला गेला, प्रत्येक आयन्स जो आहे वॉटर मध्ये तुम्हाला ॲक्व्हियस फॉर्म मध्ये सापडला आणि प्रत्येक आयन तुम्ही डिटेक्ट करू शकता. पण कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये जो बाहेरचा हा कटायन होता किंवा बाहेरचा हा अनायन होता तेच फक्त वेगळे झाले. हा जो मधला ब्रॅकेट दिसतोय ना, हा ब्रॅकेट किंवा हा ब्रॅकेट, या ब्रॅकेटच्या मधले जे बॉन्ड्स होते मेटल आणि लिगॅन, याला लिगॅन म्हणतात. ठीक आहे, पुढे सांगतोच मी. ब्रॅकेटच्या मधले जे बॉन्ड होते मेटल आणि लिगॅनच्या मधले, ते मात्र बिलकुल पण ब्रेक नाही झाले ऑन डिसोल्यूशन इन वॉटर. I mean those bonds, these bonds can be broken chemically. Chemical reaction केली तर you can always break that bond. ठीक आहे, but on dissolution ते वेगळे नाही झाले. डबल सॉल्ट मध्ये मात्र ते पूर्णपणे वेगळे झाले होते. आता का, याचा रिझन सांगितला वर्नर्सने. वर्नर काय म्हणाला ते बघूया. आता त्याचे पहिले सगळ्यात आधी बघूया पॉस्ट्युलेट्स. काय होते त्याचे पॉस्ट्युलेट्स. ओके, त्याचे पॉस्ट्युलेट्स सगळ्यात आधी मेन पॉस्ट्युलेट होता दॅट every metal atom म्हणा किंवा आयन म्हणा, every metal atom or ion has two valencies. Every metal atom or ion has two valency. प्रत्येक मेटल ॲटमच्या किंवा आयनच्या असतात दोन व्हॅलेन्सी. एक असते प्रायमरी व्हॅलेन्सी, प्रायमरी व्हॅलेन्सी. त्या प्रायमरी व्हॅलेन्सीलाच म्हणतात आयोनायझेबल व्हॅलेन्सी. आयोनायझेबल व्हॅलेन्सी. आणि दुसरी असते सेकंडरी व्हॅलेन्सी. दुसरी असते
सेकंडरी व्हॅलन्सी. प्रायमरी व्हॅलन्सी म्हणजे आयनायझेबल व्हॅलन्सी, दुसरी असते सेकंडरी व्हॅलन्सी. सेकंडरी व्हॅलन्सी असते नॉन आयनायझेबल. काय असते? नॉन आयोनायझेबल, किंवा त्याला तुम्ही कोऑर्डिनेशन नंबर और कोऑर्डिनेशन व्हॅलन्सी सुद्धा म्हणू शकता. ठीक आहे. पहिली गोष्ट कसं, आता मी हे समजण्यासाठी तुम्हाला एक्झाम्पल देतो. आता वर्नरनी काय केलं ना, वर्नरनी सगळ्यात आधी एक्सपेरिमेंट केला. तो एक्सपेरिमेंट काय होता आधी तो समजून घेऊया. वर्नरने 4 कंपाऊंड घेतले. सगळ्यात आधी घेतला कोबाल्ट, म्हणजे सगळे कंपाऊंडचा मोलिक्युलर फॉर्म्युला हाच होता, CONH3 6Cl3. हाच कंपाऊंड होता. त्यांनी सगळीकडे हाच कंपाऊंड घेतला. ठीक आहे. हा कंपाऊंड घेतल्यावर, हा कंपाऊंड जेव्हा त्याने घेतला तेव्हा त्या कंपाऊंडचे होते वेगवेगळे आयसोमर्स. आता आयसोमर म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे, असे कंपाऊंड्स किंवा असे सबस्टन्स ज्यांचा मोलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे पण स्ट्रक्चरल फॉर्म्युला किंवा स्ट्रक्चर्स पूर्णपणे वेगळे आहेत. ठीक आहे. तर याचे 1 2 3 वेगवेगळे 4 आयसोमर्स होते. ठीक आहे. याचे आयसोमर्स होते. ते आयसोमर्स कसे होते बघा. आता तर प्रत्येक आयसोमर वरती त्याने एक्सपेरिमेंट केला. काय एक्सपेरिमेंट केला? त्यांनी सगळ्यांमध्ये टाकलं ॲक्वियस AgNO3. काय टाकलं? ॲक्वियस AgNO3. आता ॲक्वियस AgNO3 जो असतो ना, त्याच्यामध्ये आयन्स असतात सिल्वर नायट्रेट, सॉरी म्हणजे सिल्वर नायट्रेट आपण त्याला म्हणतो. त्याच्यामध्ये आयन्स असतात Ag प्लस अँड NO3 1 मायनस. काय? Ag plus and NO3 1 minus. So this Ag plus has, इथे रे वरती लिहितो, it has very strong affinity. What? It has a very strong affinity for the halide ions. आणि तो काय करतो? या कंपाऊंड पासून वेगवेगळे क्लोरीन जे असतात ते क्लोरीन जो आहे तो प्रेसिपिटेट आउट करतो. काय करतो? प्रेसिपिटेट आउट करतो. तर प्रत्येक वेळेस काय झालं, जेव्हा जेव्हा त्याने रिॲक्शन केल्या तर 4 आयसोमर जे होते, काही आयसोमर्सने त्याला एकच AgCl चा प्रेसिपिटेट दिला, काहींनी त्याला 2 AgCl चा प्रेसिपिटेट दिला, काहींनी 2 दिले, काहींनी 3 AgCl दिले. काही ठिकाणी त्यांना लक्षात आलं की पीपीटीच बनली नाहीये, नो पीपीटी फाउंड. काही ठिकाणी 1 AgCl, काही ठिकाणी 2 AgCl, म्हणजे 2 मोल, काही ठिकाणी 1 मोल AgCl, काही ठिकाणी 2 मोल AgCl, तर काही ठिकाणी 3 मोल्स ऑफ AgCl, तर काही ठिकाणी पीपीटी बनलीच नाही. आता हे कसं काय, हे कसं काय झालं असावं ते कळण्यासाठीच, कसं काय झालं असावं ते कळण्यासाठीच त्यांनी प्रपोज केलं की बाबा प्रत्येक मिडल ॲटमच्या 2 व्हॅलन्सी असतात, एक प्रायमरी व्हॅलन्सी, एक सेकंडरी व्हॅलन्सी. आता ते कसं, आता याच्यावरून त्यांनी स्ट्रक्चर्स फॉर्म्युलेट केले त्यांचे. आता बघा पहिले स्ट्रक्चर्स फॉर्म्युलेट काय केले आधी ते बघूया आपण. त्यांनी काय प्रेडिक्ट केलं की बाबा ह्या ठिकाणी याचे जे कंपाऊंड्स आहे ना ते असे असणार, CONH3 6Cl3. हा एक आयसोमर असणार याचा. दुसरा आयसोमर असणार CONH3 5. एक क्लोरीन मध्ये आला, अजून बाहेर 2 क्लोरीन आहेत आणि एक अमोनिया. ओके. तिसरा कंपाऊंड असणार कोबाल्ट NH3 4Cl2, बाहेर एकच क्लोरीन आणि 2 अमोनिया. आणि तिसरा ज्या ठिकाणी तिघ क्लोरीन ॲटम्स मध्ये, बाहेर एक पण नाही, आता उरला बाहेर फक्त 3 अमोनिया लिगँड. ठीक आहे. सो त्यांनी अंदाजा लावला की कदाचित
हे आयसोमर अशा प्रकारचे असतील. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर यांच्यावर समजा तुम्ही टाकला ॲक्वियस AgNO3, सगळ्यांवरती टाकला ॲक्वियस AgNO3, राईट. एव्हरी कंपाऊंड वॉज ट्रीटेड विथ ॲक्वियस AgNO3, हा सुद्धा. ठीक आहे. आता बघा इथे किती क्लोरीन बाहेर आहेत, 3 क्लोरीन बाहेर आहेत, राईट. 3 क्लोरीन बाहेर आहेत आणि जो AgNO3 तुम्ही टाकलाय तो काय टाकलाय, एक्सेस. हवा तेवढा AgNO3 घ्या, सगळा सगळा तुम्ही इथे टाकलेला आहे. जेव्हा तुम्ही एक्सेस टाकतात तर 3 चे 3 क्लोरीन काय होणार, ऑल द 3 AgCl विल गेट प्रेसिपिटेट आउट. म्हणजे तुम्हाला बेसिकली AgCl चे किती मोल मिळाले, 3 मोल मिळाले. इथे तुम्हाला मिळाले 2 मोल्स ऑफ AgCl. इथे तुम्ही बघितलं, इथे 2 का मिळाले, 2 क्लोरीन बाहेर आहेत म्हणून. इथे किती क्लोरीन बाहेर आहे, बाहेर म्हणजे कसल्या, ब्रॅकेटच्या बाहेर. तर तुम्हाला इथे मिळणार सिंगल मोल ऑफ AgCl. आणि ह्या खालच्या एरोचा अर्थ माहिती ना, प्रेसिपिटेट, राईट. आणि इथे बघा, इथे एक तरी क्लोरीन बाहेर आहे का, बिलकुल नाही. इथे सगळे क्लोरीन कोऑर्डिनेशन स्पियरच्या मध्ये आहे आणि म्हणून तुम्हाला इथे मिळालं 9 PPT. तुम्हाला इथे PPT मिळालीच नाही. आता हे कसं, तो वर्नरनी काय हायपोथेसिस मांडलं किंवा वर्नरनी काय पॉस्ट्युलेट मांडलं की बाबा इथे हे जो ब्रॅकेट आहे त्या ब्रॅकेटला म्हणता कोऑर्डिनेशन स्पियर. ब्रॅकेटला काय म्हणता, कोऑर्डिनेशन स्पियर. आणि ब्रॅकेटच्या बाहेरचे जे आयन्स आहे त्याला तुम्ही म्हणता काउंटर आयन्स. काय म्हणता, काउंटर आयन्स. हे काउंटर आयन्स जे असतात ते काउंटर आयन्स किती असतील, 1 असेल, 2 असेल, 3 असेल, हे डिपेंड करतं तुमच्या मेटल ॲटम, जो सेंट्रल मेटल ॲटम आहे ना, त्या सेंट्रल मेटल ॲटमची व्हॅलन्सी किंवा त्याचा ऑक्सिडेशन स्टेट काय आहे त्याच्यावर ते डिपेंड करतं. ठीक आहे. म्हणजेच काय की बाबा सेंट्रल मेटल ॲटमचे वरती, सेंट्रल मेटल ॲटमच्या वरती जो चार्ज असेल, +1 +2 +3 +4 जो पण असेल त्याच्यावर डिपेंड करतं की बाहेर किती काउंटर आयन असतील. ऑब्विसली मध्ये हे जे स्पीशीज आहे मध्ये, जसं अमोनिया आहे, इथे क्लोरीन पण आहे मध्ये, याच्यावर पण डिपेंड करतं. ठीक आहे. परंतु जे बाहेरचे आयन्स आहेत हे आयन जे असतात दे आर अटॅच टू द सेंट्रल मेटल ॲटम थ्रू प्रायमरी व्हॅलन्सी. प्रायमरी व्हॅलन्सी म्हणजे कुठली, आपली नॉर्मल व्हॅलन्सी जी तुम्हाला माहिती ना, की सपोज ApCl3 तर आयनचा वरती चार्ज किती आहे, +3 म्हणून 3 क्लोरीन. आयन वरती +2 चार्ज असतात तर किती क्लोरीन आले असते, तर 2 आले असते, FeCl2. सिल्वर वरती +1 चार्ज आहे तर किती क्लोरीन येणार, 1 क्लोरीन येणार, AgCl. कॅल्शियम वरती चार्ज काय असतो, 2+, तर किती क्लोरीन येणार, 2 क्लोरीन येणार, CaCl2, लाईक दॅट. सो या प्रत्येक ठिकाणी किती ॲटम आल्यावर किती आयन येणार हे सगळं जे आहे हे कशावर डिपेंड करतं, नॉर्मल व्हॅलन्सी. म्हणजेच काय, प्रायमरी व्हॅलन्सी. मग ती जी प्रायमरी व्हॅलन्सी असते ती असते ही बाहेरची, आणि जी मधली असते ब्रॅकेटच्या मधली त्याला म्हणता कोऑर्डिनेशन व्हॅलन्सी किंवा कोऑर्डिनेशन नंबर. आणि त्याच्याने डिसाइड झाल्या 2 व्हॅलन्सीज. आता बघा 2 व्हॅलन्सीज कशा, तर त्याचं असं म्हणणं होतं वर्नरचं की मेटलच्या 2 व्हॅलन्सी आहे. तर बघा कशा, तर पहिली व्हॅलन्सी जी आहे त्याची ती ही वाली, हे बघा, हा तुमचा स्पियर, हा इथे अमोनिया, हा अमोनिया, इथे पण अमोनिया, इथे पण अमोनिया. टोटल अमोनिया किती होते, 6 होते, राईट. टोटल अमोनिया मोलेक्युल होते 6. हे असे. ठीक आहे. आणि तुमचा जो क्लोरीन आहे तो क्लोरीन हा असा बाहेर आहे, Cl- आणि Cl-. तर याच्यापासून पण एक स्पियर तयार झाला, हा असा, हा बघा, हा झाला दुसरा स्पियर.
आलं लक्षात. सो अकॉर्डिंग टू हिम हे काय होतं, हा जो बाहेरचा स्पियर दिसतो तुम्हाला कुठला, क्लोरीन वाला, दिस इज कॉल्ड ॲज प्रायमरी आयनायझेशन स्पियर. काय म्हणता याला, प्रायमरी आयोनायझेबल किंवा प्रायमरी आयनायझेशन स्पियर. ठीक आहे. अँड प्रायमरी आयनायझेशन स्पियर मध्ये तुम्हाला नेहमी प्रायमरी आयनायझेशन स्पियर मध्ये तुम्हाला जनरली सापडतील काउंटर आयन्स. काय सापडतील, काउंटर आयन्स. ओके. आता हे काउंटर आयन्स म्हणजे जनरली काय असतं, काउंटर आयन जनरली तुमचे अनायनच असतात. ठीक आहे. कटायन कधीच नसतो, कटायन इथे कधीच नसतो. ठीक आहे. दुसरा प्रायमरी आयनायझेशन स्पियर. ठीक आहे. त्याला किंवा त्याला प्रायमरी स्पियर सुद्धा तुम्ही म्हणू शकता. हा काय, हा सेकंडरी स्पियर. सेकंडरी स्पियर किंवा तुम्ही त्याला कोऑर्डिनेशन स्पियर पण म्हणू शकता. सेकंडरी स्पियर, कोऑर्डिनेशन स्पियर. हा जो स्पियर असतो, दिस स्पियर इज ऑलवेज आयोनायझेबल. काय असतो, आयोनायझेबल. हा काय असतो, नॉन आयोनायझेबल. दिस स्पियर इज ऑलवेज नॉन आयोनायझेबल. तो असतो आयोनायझेबल, हा असतो नॉन आयोनायझेबल. ठीक आहे. आणि सेकंडरी स्पियर मध्ये ही जी स्पीशीज आहे अमोनिया, ही किती असणार, 1 असणार, 2 असणार, 3 असणार, 4 असणार, ते डिपेंड करतं. ठीक आहे. सो बेसिकली सेकंडरी स्पियर, प्रायमरी स्पियर. ठीक आहे. तुम्हाला मी सांगतो कसं कसं असतं. ठीक आहे. सगळ्यात आधी मी पॉस्ट्युलेट मांडले होते, प्रायमरी व्हॅलेन्सी, सेकंडरी व्हॅलेन्सी. मग एक्सपेरिमेंट आपण केला. एक्सपेरिमेंट केल्यावर तुम्हाला लक्षात आला की ओरिजिनल स्ट्रक्चर कसे असणार त्यांचे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ह्या व्हॅलेन्सीचं पूर्णपणे पिक्चर मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे. आता नेक्स्ट पॉइंट, बाकीचे पॉस्ट्युलेट. आता प्रायमरी व्हॅलेन्सी, सेकंडरी व्हॅलेन्सी ह्या ज्या तुम्हाला मी सांगितल्या. ओके ठीक आहे. आता बघा, प्रायमरी व्हॅलेन्सी किंवा तुम्ही त्याला काय म्हणता, किंवा तुम्ही त्याला म्हणता आयोनायझेबल व्हॅलेन्सी. आयोनायझेबल व्हॅलेन्सी ही व्हॅलेन्सी असते ना, इट बिहेव्स लाईक नॉर्मल सॉल्ट. इट बिहेव्स लाईक नॉर्मल सॉल्ट. बिहेव्स लाईक नॉर्मल सॉल्ट म्हणजे काय, सपोज तुम्ही एजीसी हा घेतला, AgNO3 नाही घेत मी, नॉर्मल NaCl तुम्ही घेतला, नॉर्मल NaCl, त्यात तुम्ही AgNO3 टाकला, तर तुम्हाला काय मिळालं असतं बाबा, तर तुम्हाला मिळालं असतं AgCl चा प्रेसिपिटेट प्लस NaNO3. बरोबर. तर बाहेरची जी व्हॅलेन्सी किंवा बाहेरचे जे आयन्स आहे ते ह्या प्रकारे बिहेव करतात. तुम्ही इथेच बघा, इथे जेव्हा बाहेर 3 क्लोरीन होते, तर 3 क्लोरीन इथे प्रेसिपिटेट झाले. ठीक आहे. जेव्हा एक क्लोरीन मध्ये गेला, तो मधला क्लोरीन प्रेसिपिटेट नाही झाला. इथे लक्षात घ्या, मधला जो क्लोरीन आहे तो प्रेसिपिटेट नाही झाला. बाहेरचे 2 क्लोरीन फक्त प्रेसिपिटेट झाले. इथे क्लोरीन असून सुद्धा तसं घडलं. इथे 2 क्लोरीन होते, 1 क्लोरीन बाहेर होता, बाहेरचा क्लोरीन प्रेसिपिटेट झाला, मधला क्लोरीन प्रेसिपिटेट नाही झाला. म्हणजे काय, बाहेरचे जे क्लोरीन आहे ते बिहेव लाईक अ नॉर्मल सॉल्ट. नॉर्मल सॉल्ट मध्ये जसे आणायन असतात तसे ते बिहेव करतात. मधले जे क्लोरीन आहे ते नॉर्मल सॉल्ट मध्ये जे क्लोरीन असतात त्यांच्यासारखे बिहेव नाही करत, ते वेगळे बिहेव करतात. आणि इथे तर तिघही क्लोरीन मध्ये होते, तिघापैकी एक सुद्धा क्लोरीन या ठिकाणी तुमचा कोऑर्डिनेशन स्पियर मध्ये आलेला असल्या कारणामुळे एक सुद्धा क्लोरीन त्या ठिकाणी आयोनाइज झाला नाही. आले लक्षात तुमच्या आता. सो प्रायमरी व्हॅलेन्सी और आयोनाइजेबल व्हॅलेन्सी बिहेव्स लाईक अ नॉर्मल सॉल्ट अँड इट कॅन बी प्रेसिपिटेटेड. ती प्रेसिपिटेटेड होऊ शकते, नॉर्मल याच्यासारखी ती बिहेव करत असल्या कारणामुळे. ठीक आहे. सेकंडरी व्हॅलेन्सी ह्याचा नंबर जो असतो, प्रायमरी व्हॅलेन्सी मध्ये किती आयन्स असतील, नंबर ऑफ आयन्स डिपेंड्स ऑन चार्ज ऑन मेटल atom
and species present in कोऑर्डिनेशन स्पियर. ते मी सांगतो कोऑर्डिनेशन स्पियर. हा सोडून जो मधला स्पियर होता त्याला आपण काय म्हणतो, कोऑर्डिनेशन स्पियर. ठीक आहे. सेकंडरी व्हॅलेन्सी. सेकंडरी व्हॅलेन्सी इज सॅटिस्फाईड. ही सॅटिस्फाईड बाय नॉर्मल आयन्स, जनरली अनायन्स. जनरली अनायन्सच असतात तिथे. ओके. सेकंडरी व्हॅलेन्सी can be satisfied either by anions or neutral molecules having lone pairs. having काय, lone pairs. ठीक आहे. दुसरी गोष्ट, सेकंडरी व्हॅलेन्सी इज ऑलवेज फिक्स्ड फॉर अ गिवन मेटल. फिक्स्ड फॉर अ गिवन मेटल. एखाद्या गिवन मेटल ऍटम साठी सेकंडरी व्हॅलेन्सी नेहमी फिक्स असते. म्हणजे बघा, प्रायमरी व्हॅलेन्सी जी आहे, जसं की बघा तुम्ही आयन Fe बघा, Fe 2+ मध्ये जाऊ शकतो. 2+ मध्ये जर तुमचा Fe गेला, then it can combine with 2Cl- to get you FeCl2. जर Fe 3+ मध्ये असेल, then it can combine with 3 chloride ions to get you FeCl3. तो पहिल्या ठिकाणी व्हॅलेन्सी 2 झाली, दुसऱ्या ठिकाणी 3 झाली. तेच कॉपरचं. कॉपर CuCl मध्ये व्हॅलेन्सी +1, CuCl2 व्हॅलेन्सी +2. राईट. सो वेगवेगळ्या व्हॅलेन्सी झाल्या. म्हणजे प्रायमरी ह्या ज्या मी आता तुम्हाला बोललो, ह्या तुमच्या प्रायमरी व्हॅलेन्सी आहे. सेकंडरी व्हॅलेन्सी जी असते मेटलची ती फिक्स असते. जसे की आयन बघा, K3Fe6, K4Fe6. मी जे 2 एक्झाम्पल दिले होते, दोघही एक्झाम्पल मध्ये तुमच्या आयनची जी ऑक्सिडेशन स्टेट होता तो वेगवेगळा होता. एका ठिकाणी +3 होता, एका ठिकाणी +4 होता. पण मध्ये जे सायनाइड होते ना, ते फिक्स होते. किती होते? 6. अँड ते सायनाइड 6 असतील की 4 असतील हे डिपेंड करतं तुझ्या व्हॅलेन्सीवर. कुठली व्हॅलेन्सी? सेकंडरी व्हॅलेन्सी. त्यालाच म्हणतात कोऑर्डिनेशन नंबर. दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज कोऑर्डिनेशन नंबर. आलं लक्षात? So secondary valence is fixed for a given metal atom and it is always equal to coordination number. तथा ते coordination number च्या एक्झॅक्ट सेमच असतं. काय? सेकंडरी व्हॅलेन्सी. सेकंडरी व्हॅलेन्सी कधीही चेंज झालेली तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही. सेकंडरी व्हॅलेन्सी फिक्स असते. दुसरी गोष्ट काय सांगितलं मी? एक तर अनायन किंवा न्यूट्रल ॲटम किंवा न्यूट्रल मॉलिक्यूल हॅव्हिंग लोन पेअर, याच्यानेच ती सॅटिस्फाईड होते. दुसरी गोष्ट, सेकंडरी व्हॅलेन्सी इज ऑलवेज नॉन आयनायझेबल. काय असते ती? नॉन आयोनायझेबल. ठीक आहे. अजून 2-3 गोष्टी मला सांगायच्या राहिल्या त्या ह्या, की प्रायमरी व्हॅलेन्सी जी असते तो जो बॉन्ड असतो मेटलमध्ये, तो बॉन्ड असतो नॉर्मल आयोनिक बॉन्ड. नॉर्मल आयोनिक बॉन्ड काय असतो? नॉर्मल आयोनिक बॉन्ड. सेकंडरी व्हॅलेन्सी मध्ये जो बॉन्ड तुम्हाला दिसेल तो असतो कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड. काय असतो? कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड. कसं बघूया आपण इथे आता. हा बघा, जो मी CO मगाशी लिहिला होता ना, CO आणि हे जे अमोनिया घेतले होते 6, यांच्यामध्ये हा जो बॉन्ड आहे ना, हा काय? कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड आहे. हा आपण कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड असाच लिहितो की नाही? प्रत्येक अमोनियाकडे काय असतं? लोन पेअर असतं की नाही? एक लोन पेअर असते ना प्रत्येक अमोनियाकडे. ही अशी. अजून इथे पण 2 अमोनिया आणि इथे पण 2 अमोनिया. तो हे काय? कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड. राईट. All of these bonds are coordinate covalent
बॉन्ड. आणि म्हणूनच त्याच्यावरून शब्द आलेला आहे कोऑर्डिनेशन नंबर. काय आलाय? कोऑर्डिनेशन नंबर, कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड. आणि जे 3 क्लोरीन मी घेतले होते, 3 क्लोरीन हे Cl Cl आणि Cl, हे कुठल्या याच्याने अटॅच आहे? आता याचा 3 क्लोरीन म्हणजे 3Cl मायनस. एका क्लोरीन वरती 1 मायनस चार्ज असतो, 3 क्लोरीन वरती 3Cl मायनस. म्हणजे कोबाल्ट वरती चार्ज काय? 3 प्लस. काय? 3 प्लस. तो कोबाल्ट आणि हा यांच्यामध्ये हे जे बॉन्ड तुम्हाला दिसत आहे, दीज आर नॉर्मल आयोनिक बॉन्ड्स. काय आहे? आयोनिक बॉन्ड. ठीक आहे. सो अशा प्रकारे वर्नरने त्याची थिअरी पूर्णपणे एक्सप्लेन केलेली आहे, ज्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की कोऑर्डिनेशन स्पियर मधले जे स्पीशीज होते ते केमिकल बॉन्ड, स्ट्रॉंग केमिकल बॉन्ड आहे. बेसिकली दिस बॉन्ड इज अ स्ट्रॉंग केमिकल बॉन्ड अँड ओनली अ स्ट्रॉंग केमिकल रिॲक्शन किंवा नॉर्मल केमिकल रिॲक्शन पण स्ट्रॉंगच असते, ओनली दॅट रिॲक्शन कॅन ब्रेक दिस बॉन्ड. हे जे बाहेरचे ते आयनिक बॉन्ड आहे, म्हणजे वॉटरमध्ये टाकल्यावर ते नॅचरली डिसोसिएट होणार आहेतच. आलं लक्षात? ठीक आहे. चलो आता आपण पुढे जाऊया. आय होप तुम्हाला हा टॉपिक पूर्ण क्लिअर झाला असेलच. आता टर्म यूज इन कोऑर्डिनेशन केमिस्ट्री. कुठल्या कुठल्या टर्म्स आपण यूज करणार आहोत त्या बघूया. सगळ्यात आधी आहे मेटल ॲटम. तर मेटल ॲटम काय की बाबा, तुमचा जो मेटल ॲटम असतो त्याला आपण म्हणू शकतो सेंट्रल मेटल ॲटम. आता सेंट्रल मेटल ॲटम तुम्ही लास्ट केस मध्ये बघितलं, इथे प्रिव्हियस स्लाइड, काय बघितलं की कोबाल्ट वॉज फॉर्मिंग दिस कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड्स, राईट. आता मी पूर्ण लिहित नाही, ठीक आहे. NH3 NH3. काय वाटतं तुम्हाला, हा बॉन्ड कोणामध्ये बनतो? सेंट्रल मेटल ॲटम काय करतो? इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतोय ना. दिस कोबाल्ट इज ऍक्सेप्टिंग लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. काय करतोय? इट इज ऍक्सेप्टिंग लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. तो तुमच्या त्याच्या लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स ऍक्सेप्ट करतो आहे. आणि असं कुठली स्पीशीज करते? असं फक्त करू शकणारी स्पीशीज असते लिवाईस ऍसिड. फक्त लिवाईस ऍसिडच असं करू शकते, बरोबर. लिवाईस ऍसिड इलेक्ट्रॉन्स काय करते? ऍक्सेप्ट करते की नाही. तो लिवाईस ऍसिड सेंट्रल मेटल ॲटम जो असतो, इट बिहेव्स लाईक अ लिवाईस ऍसिड. इट ऍक्सेप्ट्स द लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द लिगँड्स. तुम्हाला आता तो स्पीशीज हा जो शब्द मला तो यूजच करावा लागेल, कारण सारखं मी स्पीशीज नाही म्हणू शकत. तो लिगँड आहे तर त्याला लिगँडच म्हणावं लागेल, ठीक आहे. तो सेंट्रल मेटल ॲटम लिवाईस ऍसिड असतो, ठीक आहे. त्याच्यावर कधी कधी चार्ज असतो. मेटल ॲटम कॅन बी चार्ज्ड, म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज पण असू शकतो, ओके, और नेगेटिव्ह चार्ज असतो रेअरली. हा रेअरली असतो, नेहमी नसतो. प्लस चार्ज जनरली नेहमी असतोच, नेगेटिव्ह चार्ज रेअरली असतो. आणि कधी कधी न्यूट्रल पण असतो. मेटल ॲटम तुमचा न्यूट्रल सुद्धा असतो. जरुरी नाहीये की त्याच्यावर चार्ज असलाच पाहिजे. तर जे मेटल ॲटम आपण बघणार आहोत, ह्या मेटल ॲटम मध्ये अजून एक गोष्ट काय महत्वाची आहे की your metal atom should have empty orbitals. त्यांच्याकडे एम्प्टी ऑर्बिटल्स हवे. एम्प्टी ऑर्बिटल्स का हवे? तर हे जे इलेक्ट्रॉन्स आहे, ह्याच्या लोन पेअर इलेक्ट्रॉन डोनेट करते, ते लोन पेअर तो ऍक्सेप्ट करतोय ना. आता ऍक्सेप्ट करतो म्हणजे इलेक्ट्रॉन्स कुठेतरी जात आहेत. तर कुठे जात आहे? एम्प्टी ऑर्बिटल मध्ये जात आहेत. तर एम्प्टी ऑर्बिटल मध्ये ते इलेक्ट्रॉन गेले, म्हणजे एम्प्टी ऑर्बिटल असले तरच तो इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार ना, नाही तर कुठे करणार ऍक्सेप्ट? आलं का लक्षात? अँड दॅट इज वाय दे शुड हॅव अन एम्प्टी ऑर्बिटल, ठीक आहे. सो आता शुड हॅव एम्प्टी ऑर्बिटल हे तर झालं. आता पुढे, आता जनरली मेटल ॲटम तुमचे जनरली आपण जे बघणार आहोत ते जनरली असणार ट्रान्झिशन मेटल.
ट्रान्झिशन मेटल्स जसं की आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर, मॅग्नीज, क्रोमियम, झिंक, ठीक आहे. आणि काही काही केसमध्ये इनर ट्रान्झिशन पण असू शकतं. दे कॅन बी इनर ट्रान्झिशन मेटल ॲज वेल. इट कॅन बी इनर ट्रान्झिशन मेटल ॲज वेल, ठीक आहे. आणि काही काही केसमध्ये ॲल्युमिनियम सुद्धा असतो, ॲल्युमिनियम असतो, कुठे कुठे बेरिलियम असतो, ठीक आहे. पण ह्या केसेस कमी आहेत, ठीक आहे. सो आय होप तुम्हाला कळालं असेल की बाबा मेटल ॲटम जनरली काय असतो. इट इज अ लिवाइस ऍसिड स्पीशीज, ठीक आहे. चलो आता मूविंग अहेड. नेक्स्ट लिगॅंड्स अँड देअर टाइप्स. आता लिगॅंड्स काय आहेत बाबा. आता टाइप्स तर ऍक्च्युली खूप सारे आहेत. लिगॅंड्स आर द स्पीशीज. लिगॅंड्स आर द स्पीशीज which donates lone pair of electrons, to central metal atom, or ion. So species which donates a lone pair of electrons to central metal atom or ion are called as ligands. ठीक है. लिगॅंड्स काय असते बरं. लिगॅंड्स आर लिवाइस bases. Ligands are Lewis bases. Why? Because they are lone pair, rather मी म्हणेल इलेक्ट्रॉन डोनर्स. They are electron donors, right? इलेक्ट्रॉन डोनर्स आहेत की नाही त्याच्यामुळे. आता लिगॅंड्स can be negatively charged. तुमचे लिगॅंड नेगेटिव्हली चार्ज असू शकता, और न्यूट्रल स्पीशीज having lone pairs. Neutral species having lone pairs, and rarely ते असतात पॉझिटिव्हली चार्ज सुद्धा. रेअरली ते पॉझिटिव्हली चार्ज सुद्धा तुम्हाला सापडतील, ठीक आहे. आता हे झालं लिगॅंड्स, ठीक आहे. लिगॅंड्स म्हणजे काय. लिगॅंड्स आर द स्पीशीज विच आर इलेक्ट्रॉन पेअर डोनर्स, और बेसिकली इलेक्ट्रॉन डोनर्स. मग इलेक्ट्रॉन डोनेट करताना ते नेगेटिव्ह चार्ज चे इलेक्ट्रॉन डोनेट करू शकता किंवा लोन पेअर पण डोनेट करू शकता, ठीक आहे. आणि काही काही स्पीशीज मध्ये ते पा इलेक्ट्रॉन डोनर सुद्धा असतात, ते आपण पुढे बघूयात, ठीक आहे. आता टाइप्स कुठले कुठले. आता टाइप्स जे असतात, इट डिपेंड्स ऑन number of electrons donated by a ligand. तुमचा लिगॅंड किती इलेक्ट्रॉन डोनेट करतो, डिपेंड्स ऑन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स donated by ligands, or number of attachments. It makes number of attachment it makes with metal atom or ion. मेटल ॲटम किंवा आयन सोबत तो किती अटॅचमेंट करतो त्याच्यावरून त्याच्या टाइप्स डिपेंड करतात. तर टाइप्स कुठले कुठले आहे. सगळ्यात आधी आहे मोनोडेंटेट लिगॅंड. तर बेसिकली तुमचा लिगॅंड किती इलेक्ट्रॉन डोनेट करतो किंवा किती अटॅचमेंट्स करतो त्याच्यावरून ठरते त्याची डेंटिसिटी. काय ठरते. डेंटिसिटी. आता डेंटिसिटी शब्द आला कसा. आता बघा, माझे वरती 2 दात आहे, खाली 2, म्हणजे तसे मला खूप दात आहेत, परंतु मी एखादी गोष्ट समजा पकडली, बघा अशी पकडली
आता जेव्हा मी पकडली तेव्हा वरचे 2 दात खालचे 2 दात, राईट, वरच्या 2 दातांनी आणि खालच्या 2 दातांनी माझं हे बोट पकडलं. तो याची हे जे आहे हे जसं 2 दातांनी माझ्या बोटाला असं पकडलं किंवा 2 दातांनी हे पेन असं पकडलं, राईट, 2 दातांनी जसं हे पेन पकडलं किंवा माझं बोट पकडलं, तशाच प्रकारे लिगॅन्ड सुद्धा दोन्ही साईडने एक तर असा किंवा असा तुमच्या मेटल ॲटमला काय करतो, पकडतो. एक तर असा पकडतो किंवा असा पकडतो. आणि दातला आपण काय म्हणतो, डेंट. तो डेंट ही जी कॉन्सेप्ट आहे ही डोक्यात ठेवून ती कॉन्सेप्ट अप्लाय केली लिगॅन्डच्या ठिकाणी. जर एकच लिगॅन्ड तुमचा एकच अटॅचमेंट करत असेल तर म्हणजे काय, तर मेटल ॲटमला एकाच साईडनी पकडतो, मग त्याला म्हणतात मोनोडेंटेट. त्याची डेंटिसिटी किती झाली, 1. त्या 2 साईडनी पकडत असेल, एक असा पण, मग किती साईडनी पकडतो, 2 साईडनी. नंबर ऑफ अटॅचमेंट किती झाले, 2. मग त्याला काय म्हणतात, डेंटिसिटी 2. म्हणजे काय, बायडेंटेट लिगॅन्ड. त्यानंतर एकदा तो असा पकडेल किंवा असा पकडेल, 3 पॉइंट ऑफ अटॅचमेंट. म्हणजे काय झालं, त्याची डेंटिसिटी किती झाली, 3. त्याला काय म्हणणार, ट्रायडेंटेट लिगॅन्ड. तर अशा प्रकार तो शब्द आलेला. तो डेंटिसिटी जो शब्द आहे ना, तो दातात पकडतो ना आपण. आता जर मला समजा जस्ट इन केस, ओके, माझी इच्छा नाही आहे पण जस्ट इन केस वरती दात नाहीये, फक्त खाली दात आहे, तर मी बोट पकडू शकेल का असं, नाही. मला बोट पकडण्यासाठी वरती 2 दात खाली 2 दात असे पाहिजे असं, तर मी पकडू शकेल. मग ते पकडणं काय, दाता थ्रू, डेंटिसिटी. तसाच तुमचा लिगॅन्ड तुमच्या सेंट्रल मेटल ॲटमला किंवा हायनला पकडतो, म्हणून त्याला म्हणतात डेंटिसिटी किंवा नंबर ऑफ अटॅचमेंट्स. ओके. आता मोनोडेंटेट लिगॅन्ड म्हणजे काय, की बाबा हे लिगॅन्ड जे असतात दे डोनेट्स ओनली सिंगल लोन पेअर. काय करता, दे डोनेट्स ओनली सिंगल लोन पेअर. ते फक्त सिंगल लोन पेअरच डोनेट करू शकतात, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की त्यांच्या पॉइंट ऑफ अटॅचमेंट्स विथ मेटल ॲटम असतात किती, फक्त सिंगल. पॉइंट ऑफ अटॅचमेंट असतात फक्त सिंगल. डोनेटचे सिंगल लोन पेअर अँड पॉइंट ऑफ अटॅचमेंट असतात सिंगल. एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल खूप सारे आहेत, जसं की हॅलाइड X मायनस, त्याला काय आपण म्हणतो, हॅलाइड्स, Cl मायनस, F मायनस, Br मायनस, I मायनस. त्यानंतर हायड्रॉक्साइड आयन OH मायनस, सायनाइड आयन मायनस, NO2 1 मायनस, राईट. सायनाइड झालं, हायड्रॉक्साइड झालं, NO2 झालं. त्याच्यानंतर अजून काय घेऊ शकतो मी, H मायनस, राईट. नेगेटिव्हली चार्ज कुठले हॅलाइड्स आहे, हायड्रॉक्साइड आहे, सायनाइड आहे, नायट्रो आहे, हायड्राइड आहे, तसंच NH2 1 मायनस, अमाइडो आहे, RNH 1 मायनस. तर अशा खूप सारे लिगॅन्ड्स आहेत जे मोनोडेंटेट आहेत. हे सगळे नेगेटिव्हली चार्ज. आता न्यूट्रल कुठले की बाबा वॉटर आहे तुमचा, त्याच्यानंतर अमोनिया आहे, 1 लोन पेअर डोनेट करतो. वॉटर तर जरी 2 लोन पेअर असल्या ऑक्सिजनकडे तरी वॉटर नेहमी एकच लोन पेअर डोनेट करतो. अमोनिया झाला, किंवा अल्कोहोल पण तुम्ही घेऊ शकता. अल्कोहोल मध्ये पण ऑक्सिजन आहे, 2 लोन पेअर आहे. अमोनिया, प्रायमरी अमाइन, सेकंडरी अमाइन किंवा टर्शियरी अमाइन. हे सगळेचे सगळे आहेत तुमचे लोन पेअर्स. ठीक आहे, सगळे काय झाले, मोनोडेंटेट लिगॅन्ड्स. ओके. आता आपण बाकीचे एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट, सेकंड इज बायडेंटेट लिगॅन्ड. तर बघा, मोनोडेंटेट लिगॅन्ड जे तुम्हाला मी आता दाखवले ते खूप आहेत. मोनोडेंटेट लिगॅन्ड जे आहेत ना ते खूप सारे आहेत. ठीक आहे, पण बायडेंटेट लिगॅन्ड तेवढे जास्त, बायडेंटेट लिगॅन्ड पण आहेत, पण जसा नंबर पुढे जाईल तुमच्या लक्षात येईल की जे पॉलीडेंटेट लिगॅन्ड आहे, पॉली म्हणजे काय,
दोन किंवा दोनापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करणारे, दोन किंवा दोनापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करणारे जे लिगॅंड आहे त्यांचा नंबर तुम्हाला तेवढा सापडणार नाही. ठीक आहे, तर बघा आता हे झालं मोनोडेंटेट. पुढचं काय, बायडेंटेट लिगॅंड. बायडेंटेट लिगॅंड्स. आता बायडेंटेट लिगॅंड्स कुठले कुठले आहे बरं? सगळ्यात आधी आहे तुमचा इथिलीन डायअमाइन. इथिलीन डायअमाइन. ठीक आहे, त्याला तुम्ही असं लिहू शकता EN. काय लिहू शकता? EN. तर बघा इथिलीन डायअमाइन म्हणजे काय बघा, मी त्याला लिहितो इथे लिहितो. इथिलीन, इथिलीन म्हणजे काय? CH2 CH2. डायअमाइन इथे NH2 लोन पेअर, इथे पण NH2 लोन पेअर. हा झाला इथिलीन डायअमाइन. हा सेंट्रल मेटल ॲटमला बघा कसा पकडतो. हा तुमचा NH2 NH आणि हा तुमचा मेटल ॲटम N+. तो हा तुमच्या मेटल ॲटमला हा असा पकडतो. दिसतंय का? इट्स लाईक अ क्रॅब. क्रॅब खेकडा कसा पकडतो, हे असा खेकडा असा पकडतो ना, तसा हा लिगॅंड त्याला असा पकडतो. आलं लक्षात? ठीक आहे, तो इथिलीन डायअमाइन झाला. दुसरा आहे ऑक्झॅलेटो. ऑक्झॅलेटो कुठला? हा बघा C C डबल बॉन्ड O, डबल बॉन्ड O, O मायनस O मायनस. तो हा जो आहे हा बेसिकली किती अटॅचमेंट आहे याच्या? 2 अटॅचमेंट. हा सेंट्रल मेटल ॲटमला 2 अटॅचमेंट्स दाखवतो, 2 साइडनं पकडतो, म्हणून त्याला आपण म्हणतो बायडेंटेट. काय म्हणतो? बायडेंटेट. बायडेंटेट का? तर 2 साइडनं पकडतो म्हणून बायडेंटेट. हा पण इथे तुम्ही सेंट्रल मेटल लावला तर सेंट्रल मेटल ॲटमला किती साइडने पकडणार? 2 साइडनं पकडणार, म्हणून त्याला पण आपण काय म्हणणार? बायडेंटेट. ऑक्झॅलेटो याचा फॉर्म्युला काय? C2O4 2 मायनस, C2O4 2 मायनस. ओके, त्यानंतर अजून एक आहे तो म्हणजे ग्लायसिनेटो. काय आहे? ग्लायसिनेट. ग्लायसिनेटो. ग्लायसिन बेसिकली काय आहे तुमचा? ग्लायसिन तुमचा बेसिकली आहे अमायनो ऍसिड. ठीक आहे, सो ग्लायसिनेटो. आता ग्लायसिनेटो, ग्लायसिन म्हणजे काय तुमचा? अमिनो ऍसिड. कसा आहे बरं बाबा तो? CH2 NH2 आणि इथे काय? COO मायनस. बघा इथून तो सेंट्रल मेटल ॲटमला पकडणार आणि हा पण इकडून पकडणार. तर हा पण काय तुमचा बायडेंटेट लिगॅंड आहे. हा सुद्धा काय आहे? बायडेंटेट लिगॅंड. पण हा अनसिमेट्रिकल बायडेंटेट लिगॅंड आहे. काय? अनसिमेट्रिकल बायडेंटेट लिगॅंड. हा आणि हा हे दोघं काय आहेत? सिमेट्रिकल बायडेंटेट लिगॅंड. ओके, आले लक्षात? ठीक आहे, चलो आता आपण पुढे जाऊया. हे झाले बायडेंटेट लिगॅंड. नेक्स्ट आहे तुमचा ट्रायडेंटेट लिगॅंड. नेक्स्ट काय आहे तुमचा? ट्रायडेंटेट लिगॅंड. आता तुम्हाला नावावरून लक्षात आलं असेलच की बाबा बायडेंटेट लिहिला मी, ट्रायडेंटेट लिगॅंड. ट्रायडेंटेट म्हणजे तो सेंट्रल मेटल ॲटमला किती पॉइंट ऑफ अटॅचमेंट दाखवणार? तर 3 पॉइंट ऑफ अटॅचमेंट. 3 साइडने तो सेंट्रल मेटल ॲटमला पकडणार. ठीक आहे, आता याचं एक्झाम्पल आहे डायइथिलीन. डायइथिलीन ट्रायअमाइन. डायइथिलीन ट्रायअमाइन. तुम्ही याचे नाव पण बघाल ना, खूप इंटरेस्टिंग आहे. बघा डायइथिलीन याचं तुम्ही लिहिणार DIE आणि ट्रायअमाइनचा घेणार N. डायइन. डायइथिलीन. तिथे लास्ट केसला आपण काय लिहिलं होतं? आपण EN लिहिलं होतं. याला EN. ऑक्झॅलेटोला लिहिता OX. ठीक आहे, हे त्यांचे ॲब्रिव्हिएशन्स आहे किंवा शॉर्टकट, हे तुम्हाला माहिती पाहिजे. ग्लायसिनेटोला आपण काय लिहितो? GLY. ग्लाय. ठीक आहे, ग्लाय OX. इथिलीन डायअमाइन EN. डायइथिलीन ट्रायअमाइन डायइन. आता बघा सिंपल आहे. तर स्ट्रक्चर कसं करायचं? 2 इथिलीन आहे की नाही, तर 2 इथिलीन लिहून टाका. एक इकडे इथिलीन घ्या असा
आणि एक इथिलीन इकडे घ्या. आला डायइथिलीन आला. परफेक्ट. आता एक नायट्रोजन इथे घ्या असा H आला. एक नायट्रोजन इकडे घ्या. एक नायट्रोजन इकडे घ्या. लोन पेअर लोन पेअर लोन पेअर आणि तुमच्या मेटलला तो असा पकडणार. अलग लक्षात. आता बघा आता ह्या ज्या पॉइंट ऑफ अटॅचमेंट्स आहे ना या वाढत चालल्या. म्हणजेच काय तो जसं जसं आपण पुढे पुढे जाऊ जसं जसं पॉइंट ऑफ अटॅचमेंट वाढत जाणार तसं ही जी पकड आहे ती अजून घट्ट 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 होत जाणार. आणि त्याला तुम्ही काय म्हणता किलेशन प्रोसेस. काय म्हणता किलेशन. हवं तर मी याला दाखवतो की बाबा हा मेटल ॲटमला कसा पकडतो. बघा पुन्हा मी स्ट्रक्चर लिहितो. CH2 इथिलीन CH2 हा नायट्रोजन हायड्रोजन this process is called as chylation. काय म्हणता याला किलेशन. ओके. सो किलेशन होण्यासाठी तुम्हाला काय लागतो जनरली पॉलीडेंटेट लिगँड. काय लागतो पॉलीडेंटेट लिगँड. पॉलीडेंटेट लिगँड म्हणजे काय असा लिगँड ज्याची डेन्सिटी एक तर 2 आहे किंवा 2 पेक्षा जास्त आहे. असा लिगँड ज्याची डेन्सिटी 2 किंवा 2 पेक्षा जास्त असेल त्याला म्हणतात पॉलीडेंटेट लिगँड. आणि या प्रोसेसला म्हणतात किलेशन. ठीक आहे. चलो आता नेक्स्ट ट्रायडेंटेट झाला. आता टेट्राडेंटेट लिगँड. नेक्स्ट इज टेट्राडेंटेट लिगँड. टेट्राडेंटेट लिगँड. आता टेट्राडेंटेट लिगँड काय असतो बरं. तर बाबा टेट्राडेंटेट लिगँड म्हणजे पॉइंट ऑफ अटॅचमेंट किती झाले 4. राईट. बघा आता तुम्ही टेट्राडेंटेट लिगँड मी कसा घेणार. आता मागच्या केसमध्ये मी काय घेतलं होतं सगळ्यात पहिला होता इथिलीन डायमाइन. मागच्या केसमध्ये मला एक इथिलीन वाढवावा लागला कारण पॉइंट ऑफ अटॅचमेंट 3 होते. तर मी घेतलं डायइथिलीन ट्रायमाइन. आता इथे डायइथिलीन ऐवजी मी काय घेणार ट्रायइथिलीन टेट्रामाइन. काय ट्रायइथिलीन टेट्रामाइन. ट्रायइथिलीन टेट्रामाइन. ठीक आहे. याचा शॉर्ट फॉर्म TRIEN. काय ट्राइन. लास्ट वाला काय होता डाइन होता. पहिला होता EN इथिलीन डायमाइन. मग डाइन डायइथिलीन ट्रायमाइन. मग ट्राइन ट्रायइथिलीन टेट्रामाइन. बघा ट्रायइथिलीन म्हणजे 3 इथिलीन लागणार मला. CH2 इथे पण एक CH2 हा दुसरा इथिलीन हा तिसरा इथिलीन. हे एकमेकांना कसे पकडणार हा असा इकडून इकडून. इकडे एक हायड्रोजन नायट्रोजन इकडे एक हायड्रोजन. ही लोन पेअर ही लोन पेअर इकडे डोनेट करणार. तसंच हा NH2 हा NH2 लोन पेअर आणि ह्या ठिकाणून सेंट्रल मेटल ॲटमला पकडणार. तुम्ही बघा ही जी पकड आहे ती अजून अजून घट्ट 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 होत चालली. जेवढी जास्त पॉइंट ऑफ अटॅचमेंट असणार लिगँडचे तेवढी पकड अजून घट्ट असणार. म्हणून किलेशन प्रोसेस इज थर्मोडायनॅमिकली व्हेरी व्हेरी स्टेबल प्रोसेस. ओके. हा झाला ट्रायइथिलीन टेट्रामाइन. 4 पॉइंट ऑफ अटॅचमेंट टेट्राडेंटेट. ओके. आय होप तुम्हाला हे कळालं असेलच. आता मी पुन्हा पुन्हा लिहित नाही. तुम्हाला ते स्ट्रक्चर लिहायचं असेल तर असं लिहा आणि सेंटरला मेटल लिहा Mn+. दॅट विल बी इट. ओके. चलो मूविंग अहेड. नेक्स्ट पेंटाडेंटेट. आता पेंटाडेंटेट लिगँड जो आहे ते ऍक्च्युली दोघं एकाच कंपाऊंड पासून बनलेले आहेत. म्हणून मी लिहून टाकतो दोघं एकत्र पेंटाडेंटेट लिगँड. आणि दुसरा आहे हेक्साडेंटेट लिगँड.
पेंटाडेंटेट, हेक्साडेंटेट. पेंटाडेंटेट काय? EDTA, EDTA 3- काय? EDTA 3- हा काय? EDTA 4-, EDTA 3-, EDTA 4-. बघा कसं, याचं नाव आहे इथिलीन डायअमाइन, इथिलीन डायअमाइन ट्राय ऍसिटेटो. काय? ट्राय ऍसिटेटो. याचं काय नाव आहे? इथिलीन डायअमाइन, इथिलीन डायअमाइन टेट्रा ऍसिटेटो. काय? इथिलीन डायअमाइन. बघा शॉर्ट फॉर्म कसा घेतलाय ते बघा आता. EDTA, सॉरी चुकलो मी, हा इथला ऍसिटेटो EDTA. तिथे पण EDT आणि A, आणि म्हणून दोन्हीकडे EDTA आहे. तर तुम्ही फक्त EDTA लिहिलं तर तुमच्या लक्षात येणार नाही, म्हणून मी काय केलं, 4 3- आणि 4-. आता त्यांचे कंपाऊंड स्ट्रक्चर बघूया. बघा सिंपल आहे. पहिले मी काय लिहिलं? इथिलीन. पहिले मी काय लिहिणार? इथिलीन. हा माझा इथिलीन झाला. पुढे काय? इथिलीन डायअमाइन. इथिलीन डायअमाइनचं स्ट्रक्चर आपण आधी पण बघितलं होतं, हे तसंच आहे. त्या स्ट्रक्चर पासूनच तुम्हाला पुढे जायचंय. इथिलीन डायअमाइन, इथे एक नायट्रोजन, इथे एक नायट्रोजन झाले. इथिलीन डायअमाइन. आता काय? ऍसिटेटो. ऍसिटेट ग्रुप म्हणजे काय? CH3COO-, त्याला म्हणता ऍसिटेट ग्रुप, राईट. आता ऍसिटेट ग्रुप याला अटॅच होणार म्हणजे CH3 राहील का बरं? नाही, CH2 राहणार तो, राईट. सो CH2COO-. तसंच इथे पण CH2COO-. त्यानंतर इथे एक हायड्रोजन मात्र इथे असंच राहणार, आणि दुसरा आहे CH2COO-. तर या आहे सर्वच्या सर्व त्याच्या अटॅचमेंट्स. तुम्हीच बघा अटॅचमेंट किती किती आहे. मी याला पेंटाडेंटेट का म्हणालो? बघा नायट्रोजन वरती आहे लोन पेअर, याच्यावर आहे लोन पेअर. तो ही पहिली अटॅचमेंट, ही दुसरी, ऑक्सिजनचा नेगेटिव्ह चार्ज आहे ना, ती दुसरी, ही तिसरी नायट्रोजनची लोन पेअर, ही चौथी, आणि ही पाचवी. हे काय झालं तुमचं? पेंटाडेंटेट. दॅट्स हाऊ योर पेंटाडेंटेट इथिलीन डायअमाइन ट्रायएसिटेटो कॅन बी. मग EDTA कसा येणार? बघा मग EDTA कसा येणार? EDTA सेम आहे. आता बघा तुमच्या समोर आहे EDTA इथिलीन डायअमाइन ट्रायएसिटेटो, बरोबर. EDTA 3-. मग EDTA 4- काय असणार बरं? इथिलीन डायअमाइन टेट्रा ऍसिटेटो. टेट्रा म्हणजे काय? 4. हे बघा अटॅचमेंट 1 2 3 4 5, म्हणून पेंटाडेंटेट. ऑक्सिजन किती? ऑक्सिजन नेगेटिव्ह चार्ज वाले 1 2 आणि 3, म्हणून 3-, राईट. आता EDTA इथे लिहिण्यापेक्षा मी पुढच्या पेजवर लिहितो, थोडी मला मस्त छान जागा हवी त्यासाठी, म्हणून. सो EDTA 4-. बघा इथिलीन डायअमाइन CH2 डायअमाइन 2 नायट्रोजन, राईट. त्यानंतर CH2 C डबल बॉन्ड O-, CH2 C डबल बॉन्ड O-, इथिलीन डायअमाइन, तसंच सॉरी ऍसिडेट ग्रुप C डबल बॉन्ड O-, तसंच हे CH2 C डबल बॉन्ड O-. बघा आता किती ठिकाणून लिगॅंड डोनेट करतो तो बघा. हा 1, हा 2, हा 3. कसा? लोन पेअर आहे ना, इथे पण लोन पेअर आहे. 4 5 आणि 6. अशा प्रकारे तो झाला हेक्साडेंटेट. काय झाला? हेक्साडेंटेट.
ओके, तुम्हीच बघा. ऍसिडेट ग्रुप किती आहेत? 4 ग्रुप आहेत. व हा एक मायनस, हा एक मायनस, हा एक मायनस, हा एक मायनस, असे 4 आहेत. राईट, म्हणून मी वरती चार्ज केलेला 4 मायनस. तर हा तुमच्या सेंट्रल मेटल ॲटमला 6 साइडनं पकडतो, वाया 2 नायट्रोजन आणि वाया 4 ऑक्सिजन. ठीक आहे. ईडीडीए इतका पॉवरफुल लिगॅन्ड आहे ना, इट इज यूज्ड इन द किलेशन थेरपी. किलेशन थेरपी म्हणजे काय? समजा एखाद्या गाढवानं विष पिलं, गाढव म्हणजे माणूस, तो नाही, एखाद्या गाढव माणसानं विष पिलं किंवा असं विष पिलं ज्याच्यामध्ये लेड आहे किंवा मर्क्युरी आहे, तर त्याला ईडीटीए 4 मायनसचं इंट्राव्हेनस इंजेक्शन दिलं जातं. काय? ईडीटीए 4 मायनसचं इंट्राव्हेनस इंजेक्शन दिलं जातं. ते इंजेक्शन दिल्यानंतर ईडीटीए काय करतो? त्या सेंट्रल मेटल ॲटमला पकडतो असा, आणि त्याला माणसाला एक्स्ट्रा पाणी पाजलं जातं. एक्स्ट्रा पाणी पाजल्यावर वाया किडनी, वाया टू मार्फत सगळ्याचा सगळा तुमचा पॉयझनस सेंट्रल मेटल ॲटम किडनीला एफेक्ट न करता, किडनीला फेल न करता निघून जात. ओके, आले लक्षात? ठीक आहे, चलो आता लास्ट टाइप बघूया, ॲम्बिडेंटेड लिगॅन्ड्स. तर लिगॅन्डचे आपण एवढे सगळे प्रकार बघितले. आता हा लास्ट टाइप आहे, त्याला म्हणता ॲम्बिडेंटेड लिगॅन्ड्स. ॲम्बिडेंटेड लिगॅन्ड म्हणजे काय? की बाबा इट इज अ टाइप ऑफ अ लिगॅन्ड. इट इज अ टाइप ऑफ अ लिगॅन्ड which can attach. It is a type of a ligand which can attach to central metal atom through 2 different atoms. It is a type of a ligand which can attach to a central metal atom through 2 different atoms. तुम्ही मला हे काय विशेष आहे? हे तर नॉर्मल आहे, ग्लायसिनेटो मध्ये होतच की, ग्लायसिनेटो मध्ये होतं, त्यानंतर एडीडीए मध्ये होतं. बरोबर आहे तुमचं, परंतु डिफरंट टाइम आहे. त्या आधीच्या ठिकाणी तो एकाच वेळेला अटॅच करतो. ग्लायसिनेटो मध्ये NH2 आणि CO मायनस कडून तो एकाच वेळेला अटॅच करतो. इथे इट इज अ टाइप ऑफ अ लिगॅन्ड विच कॅन अटॅच टू अ सेंट्रल मेटल ॲटम और आयन थ्रू 2 different atoms in 2 different times. Okay, through different atom at 2 different times. वेगवेगळ्या वेळेला तो वेगवेगळ्या मेटल थ्रू कोऑर्डिनेट झालेला असतो, आणि अशा लिगॅन्डला म्हणतात ॲम्बिडेंटेड लिगॅन्ड. तुम्हाला ॲम्बिडेक्स्टस माहिती असेल. ॲम्बिडेक्स्टस म्हणजे काय? अशी व्यक्ती जी दोन्ही हाताने बॉल फेकू शकते, किंवा दोन्ही हाताने सगळे कामं करू शकते. जसं की सचिन तेंडुलकर उजव्या हाताने पण बॉल फेकू शकतो, डाव्या हाताने पण बॉल फेकू शकतो. उजव्या हाताने बॅटिंग करू शकतो, डाव्या हाताने पण बॅटिंग करू शकतो. पण त्याला त्याच्या कोचने सांगितलं की बाबा तू एकाच साईडने प्रॅक्टिस कर, दोन्ही प्रॅक्टिस करशील तर तुझी मसल मेमरी बनणार नाही, आणि म्हणून ही चोज टू बी राईट हँडेड. अदरवाइज ही इज द लेफ्ट हँडेड ॲज वेल. तो ॲम्बिडेक्स्ट्रस आहे, दोन्ही साईडने खेळू शकतो. पण जरी दोन्ही साईडने तो खेळू शकला असता अदरवाइज पण, तर एका वेळी तुम्ही एकाच साईडने खेळणार ना, का राईट लेफ्ट दोन्ही साईडने बॅटिंग करणार नाही. बॉल पण फेकताना तुम्ही एकाच हाताने फेकू शकता एका वेळेला. तसंच ॲम्बिडेंटेड लिगॅन्ड सुद्धा एका वेळी एकाच थ्रू ओनली एकाच ॲटम तो अटॅच होऊ शकतो. सो टाइप ऑफ अ लिगॅन्ड which can attach to metal atom or ion two different atoms at different times. जसं की नायट्रो ग्रुप जो आहे हा, इट कॅन अटॅच टू मेटल ॲटम वाया ऑक्सिजन, और it can attach to metal atom via nitrogen, via oxygen. तो वाया ऑक्सिजन केलं तर याला जे नाव दिलेलं IUPAC नुसार त्याला म्हणता ओ नायट्रिटो. याला काय म्हणता? एन नायट्रिटो. आधी ना नाव वेगळे होते. आधी याला नायट्रो म्हणायचे, त्याला आयसोनायट्रो म्हणायचे. काय?
नायट्रो आयसोनायट्रो, पण त्याच्याने कन्फ्युजन व्हायला लागलं, म्हणून दोघांना एकच नाव दिलं नायट्रिटो. ज्या कुठल्या ॲटम थ्रू अटॅच असेल त्याचं नाव पहिले लिहायचं, ओ नायट्रिटो एन नायट्रिटो. तसंच सायनाइड. सायनाइड बघा, सायनाइड मध्ये तुमचा ॲटम व्हाया कार्बन अटॅच होऊ शकतो, हा असा, राईट. मग त्याला तुम्ही म्हणणार सायनो कॉम्प्लेक्स. काय म्हणणार? सायनो कॉम्प्लेक्स. किंवा व्हाया नायट्रोजन पण अटॅच होऊ शकतो. कसं काय? नायट्रोजन कडे लोन पेअर आहे ना, तो डोनेट करू शकतो, त्याला म्हणणार आयसोसायनो. ठीक आहे. किंवा कोऑर्डिनेशन केमिस्ट्री मध्ये याला म्हणतात सायनेटो, याला म्हणतात आयसोसायनेटो. सायनेटो आयसोसायनेटो. तो नायट्रो सायनाइड. तिसरा आहे थायोसायनाइड. कोण आहे? थायोसायनाइड. इन थायोसायनाइड, हा बघा, so here it can attach through sulfur. सल्फर थ्रू अटॅच झाला तर याला म्हणणार एस थायोसायनेटो. काय म्हणता? एस थायोसायनेटो. आणि जर व्हाया नायट्रोजन अटॅच झाला तर याला म्हणता एन थायोसायनेटो. काय म्हणता? एन थायोसायनेटो. ओके. सो बेसिकली तुमच्याकडे 3 ॲम्बिडेंटेड लिगॅंड आहे. 3 ॲम्बिडेंटेड लिगॅंड, HCN, NO2 आणि सायनाइड. हे तिघाचे तिघ आहे तुमचे ॲम्बिडेंटेड लिगॅंड्स. ओके. चलो नाव मूविंग अहेड. आता नेक्स्ट आहे तुमचा टर्म्स. आता बघा, टर्म्स आपण खूप साऱ्या बघितल्या. सेंट्रल मेटल ॲटम एक बघितला, सेंट्रल मेटल ॲटम आयन काय असतो. त्यानंतर आपण बघितलं लिगॅंड्स अँड देअर टाइप्स. तर सेंट्रल मेटल ॲटम अँड लिगॅंड हे दोघं एकत्र झाले की तो स्पियर बनतो, त्यालाच म्हणतात कोऑर्डिनेशन स्पियर. सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी लिगॅंड्स होते, म्हणून लिगॅंड्सला मी जास्त टाइम दिला, जास्त कव्हर केलं. आता आपण पुढच्या गोष्टी थोड्या बहुत फास्ट पळवू शकतो. आता सेंट्रल मेटल ॲटम, मेटल ॲज वेल ॲज लिगॅंड. एल म्हणजे लिगॅंड, याला म्हणतात कोऑर्डिनेशन स्पियर. काय म्हणता? कोऑर्डिनेशन स्पियर. सिंपल आहे. तुम्हाला मी एक्झाम्पल देतो. K3FeCN6. आता K3FeCN6 मध्ये हा जो आयन आहे याला डिसोसिएट केल्यावर तुम्हाला मिळतं 3K+. ठीक आहे. हा K+ काय आहे बरं? काउंटर आयन आहे. दिस कांट बी लिगॅंड. हा तुमचा लिगॅंड असू शकत नाही. आणि इथे काय मिळालं दुसरीकडे? FeCN6 3-. यालाच काय म्हणता? दिस इज कॉल्ड एज कोऑर्डिनेशन स्पियर. काय म्हणता याला? कोऑर्डिनेशन स्पियर. हा आहे तुमचा कोऑर्डिनेशन स्पियर. ठीक आहे. आधीच्या एक्झाम्पल मध्ये पण आपण बघितलं होतं की बाबा CONH3 6Cl3. ठीक आहे. तो हा जो पूर्ण होता ब्रॅकेट, दिस ब्रॅकेट इज कॉल्ड एज कोऑर्डिनेशन स्पियर. ठीक आहे. आय थिंक दिस मच इज इनफ फॉर यू टू अंडरस्टँड की बाबा कोऑर्डिनेशन स्पियर काय असतो. काउंटर आयन, काउंटर आयन कटायन पण असू शकतो, अनायन पण असू शकतो. काउंटर आयन सोडून जे काय उरतं त्याला म्हणतात कोऑर्डिनेशन स्पियर, जिथे मेटल ॲटम और आयन आणि लिगॅंड तुम्हाला सापडतं. ठीक आहे. चलो मूविंग अहेड. नेक्स्ट इज कोऑर्डिनेशन नंबर ऑफ मेटल ॲटम. कोऑर्डिनेशन नंबर ऑफ अ मेटल ॲटम और ऑक्सिडेशन स्टेट. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ मेटल ॲटम तुम्ही कशा प्रकारे काढू शकता. सगळ्यात आधी कोऑर्डिनेशन नंबर. कोऑर्डिनेशन नंबर काय असते बरं बाबांनो? कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे नंबर ऑफ कोऑर्डिनेट बॉन्ड्स. त्याला आपण कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट बॉन्ड म्हणतो, राईट. नंबर ऑफ कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट bonds formed by central metal atom.
central metal atom or ion. Number of coordinate covalent bonds formed by central metal atom or ion is called as coordination number. त्यालाच म्हणतात coordination number. शॉर्टकट मध्ये तुम्ही C.N पण लिहितात कोऑर्डिनेशन नंबर, किंवा तुम्ही त्याला सेकंडरी व्हॅलेन्सी असं सुद्धा म्हणतात. राईट, आपण बघितले सेकंडरी व्हॅलेन्सी पण म्हणतो किंवा C.N सुद्धा म्हणतो. ठीक आहे, कसं काढता बरं तो तुम्हीच बघा. सगळ्यात आधी एक्झाम्पल घेतलं होतं मी CONH3 6Cl3. याचा कोऑर्डिनेशन नंबर किती होता बघा. किती अटॅचमेंट्स आहे? 6 अटॅचमेंट आहे की नाही. कोऑर्डिनेशन नंबर 6. तसंच K3FeCN6 K3FeCN6 तुमचा जो आयन आहे त्याने किती अटॅचमेंट केलाय कोऑर्डिनेशन स्पियर मध्ये? 6. सो कोऑर्डिनेशन स्पियर मध्ये सेंट्रल मेटल ॲटम जेवढ्या अटॅचमेंट करतो त्याला म्हणतात कोऑर्डिनेशन नंबर. जेवढे कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म करतो त्याला म्हणतात कोऑर्डिनेशन नंबर. आता ह्या दोन्ही ठिकाणी मोनोडेंटेड लिगँड आहे म्हणून तुम्हाला इझी दिसतंय ते. किंवा मी असं घेतलं KAgCN2. आता बघा या सिल्वरचा कोऑर्डिनेशन नंबर किती दिसतोय? किती अटॅचमेंट्स आहे? 2च आहे की नाही, म्हणून 2. राईट. आता सपोज मी कॉम्प्लेक्स असा घेतला COEN3 Cl3. तुम्ही म्हणाल बाबा आता इथे बघा EN घेतला. EN म्हणजे काय? इथिलीन डायमाइन. आता एक लक्षात घ्यायचं आहे, मी तुम्हाला बोललोय सेंट्रल मेटल ॲटम किती अटॅचमेंट करतो. इथिलीन डायमाइन जो आहे ना, एक इथिलीन डायमाइन किती अटॅचमेंट करतो? 2. किती करतो? 2. कारण तो काय आहे? बायडेंटेड लिगँड आहे. काय? बायडेंटेड लिगँड. सो एक इथिलीन डायमाइन जर 2 अटॅचमेंट करतो, 2 अटॅचमेंट्स. किती इथिलीन डायमाइन आहे माझ्याकडे? 3 आहेत की नाही. 2 into 3 काय झालं टोटल? टोटल देर आर 6 अटॅचमेंट्स. मग 6 अटॅचमेंट जर झाला तर याचा कोऑर्डिनेशन नंबर किती आला? 6 आला. ठीक आहे. सो तुम्ही फक्त लिगँडचा नंबर बघून लगेच बोलायचं नाही की बाबा कोऑर्डिनेशन नंबर 3 आहे. नीट बघायचं की जो लिगँड तुम्हाला दिलेला आहे तो मोनोडेंटेट आहे, बायडेंटेट आहे, ट्रायडेंटेट आहे की अजून काय. ठीक आहे. किंवा सपोज मी असं घेतलं COEDTA 3- असं घेतलं 3-. ओके. आता इथे बघा EDTA 3- आहे. राईट. EDTA 3- किती अटॅचमेंट करतो? 5 अटॅचमेंट करतो. जर EDTA 4- घेतला असता तर 6 अटॅचमेंट झाले असतात. EDTA 3- किती करतो? 5. मग मी काय लिहिणार याचा कोऑर्डिनेशन नंबर? तो पण लिहिणार 5. राईट. जेवढे अटॅचमेंट तेवढाच तुमचा कोऑर्डिनेशन नंबर. ओके. चलो, तो कोऑर्डिनेशन नंबर झाला. आता आपण ह्या सगळ्या एलिमेंटचा ऑक्सिडेशन स्टेट काढूया. ऑक्सिडेशन स्टेट म्हणा तुम्ही किंवा ऑक्सिडेशन नंबर म्हणा. ठीक आहे, डझंट मॅटर. शॉर्टकट मध्ये आपण लिहूया O.S किंवा O.N. ठीक आहे. तर बघा आता K3FeCN6 तुम्हाला इथे ऑब्विसली आयनचाच म्हणजे मेटल ॲटमचाच तुम्हाला ऑक्सिडेशन नंबर काढायचा आहे. आता पोटॅशियम, पोटॅशियम वरती चार्ज किती असतो बरं? +1 असतो. राईट. +1 × 3. आयन, आयनचा चार्ज किती आहे नाही माहिती. सो X. सायनाइड, एक सायनाइडचा चार्ज किती असतो? -1. 6 सायनाइड आहेत ना म्हणून 6 नंबर इज इक्वल टू 0. तो हा झाला +3 +X आणि हे किती झाले? -6 इज इक्वल टू 0. 3 - 6 X - 3 इज इक्वल टू 0. म्हणजेच काय? X इज इक्वल टू +3. तुमच्या आयनचा ऑक्सिडेशन नंबर आला +3. ऍक्च्युली हे तुम्ही रेडॉक्स रिएक्शन मध्ये पण शिकलेले आहातच.
ठीक आहे. मी म्हटलं पुन्हा एकदा उजळणी करूया. लेट्स रिवाइज इट वन्स अगेन, म्हणून मी हे सांगतो आहे. ठीक आहे. सपोज हा घेतला मी कोबाल्ट NH3 6Cl3. कोबाल्टचा ऑक्सिडेशन स्टेट जर काढायचा असेल तर अमोनियाचं काय कंट्रीब्युशन आहे का? अमोनिया तुमचा चार्ज मध्ये काहीच कंट्रीब्युशन करत नाही, म्हणून इथे पूर्णपणे 0. आणि बाहेर किती चार्ज आहे? X+0. सॉरी, बाहेर 3 क्लोरीन आहे, बरोबर. एका क्लोरीनचा चार्ज असतो -1, तर 3 क्लोरीनचा चार्ज किती राहणार? -3. -3 इज इक्वल टू 0. X -3 इज इक्वल टू 0. Therefore X इज इक्वल टू +3. X वरती तुमचा चार्ज येणार पूर्णपणे +3, राईट. अशा प्रकारे तुम्ही चार्ज फाइंड आउट करू शकता. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण बघूयात की बाबा काही लिगॅंड जे असतात ते न्यूट्रल असतात. जसं की हा बघा FeCO5. FeCO5 मध्ये तुमच्या मेटलचा जो ऑक्सिडेशन नंबर असतो किंवा ऑक्सिडेशन स्टेट असते ती पूर्णपणे असते 0. चार्ज बिलकुल नसतो. तसाच असं तुमचा NiCO4. इथे पण तुमच्या मेटलचा ऑक्सिडेशन स्टेट काय असतो? पूर्णपणे 0. किंवा CrCO6. इथे पण तुमच्या क्रोमियमचा ऑक्सिडेशन स्टेट किंवा ऑक्सिडेशन नंबर जो असतो तो असतो पूर्णपणे 0. ठीक आहे. सो हे लिगॅंड टू लिगॅंड व्हेरी करत असतं. So the next point is classification of complexes. Now, how complexes are classified? Complexes जे तुमचे आहेत त्यांचं क्लासिफिकेशन कसं आहे तर बघा. आता वेगवेगळ्या टाईपचे कॉम्प्लेक्सेस आहेत. सगळ्यात आधी क्लासिफिकेशन केले जातात ते म्हणजे बेस्ड ऑन टाइप ऑफ लिगॅंड्स. टाइप ऑफ लिगॅंड म्हणजे काय की बाबा किती टाइप ऑफ लिगॅंड्स आहेत, म्हणजे एकाच प्रकारचे लिगॅंड आहेत की 4 प्रकारचे लिगॅंड आहेत किंवा एकापेक्षा जास्त प्रकारचे आहेत, त्याच्यावरून त्याचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. ठीक आहे. सगळ्यात आधी दुसरं आपण बघूया. त्याच्यावरून 2 टाइप्स आहेत तुमचे. होमोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. दुसरा आहे हेटेरोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस. होमोलेप्टिक, हेटेरोलेप्टिक. होमोलेप्टिक म्हणजे काय? दे हॅव ओनली वन टाइप ऑफ लिगॅंड. त्यांच्याकडे एकाच प्रकारचा लिगॅंड असतो. दुसरा टाइपचा लिगॅंड त्यांच्याकडे बिलकुल पण नसतो. फॉर एक्झाम्पल, आता कुठला लिगॅंड कुठला? कोऑर्डिनेशन स्पियर मध्ये एकापेक्षा जास्त प्रकारचे नको. जसं की K3FeCN6 किंवा K4FeCN6 FeCO5 NiCO4 असे खूप सारे आहेत. इथे एकाच टाइपचा लिगॅंड आहे, दुसरा टाइपचा लिगॅंड तिथे बिलकुल नाहीये. हेटेरोलेप्टिक कसा बघा. CONH3Cl. इथे बघा 2 टाइपचे लिगॅंड आहे, एक अमाइन दुसरा क्लोराइड, राईट. तसाच तुम्ही दुसरे अजून बरेच एक्झाम्पल घेऊ शकता. हे काय असे खूप सारे एक्झाम्पल आहेत. CONH3 4Cl2 and so many. Basically here you have more than one type of a ligand. Can have more than one type of a ligand. More than one type of a ligand, and that is what is called as homoleptic, heteroleptic, right? आता हे सोडून अजून क्लासिफिकेशन आहे, ते म्हणजे कुठलं? कटायनिक कॉम्प्लेक्स, अनायनिक कॉम्प्लेक्स, न्यूट्रल कॉम्प्लेक्स, असे खूप प्रकारचे क्लासिफिकेशन आहे. सगळ्यात आधी आपण घेऊया कटायनिक कॉम्प्लेक्स. आता हे काय? हे कशावर?
based on charge on coordination sphere. कोऑर्डिनेशन स्पीयर वरती जो चार्ज आहे बेस्ड ऑन दॅट, हे क्लासिफिकेशन. त्यातला पहिला कुठला? कटायनिक कॉम्प्लेक्स. आता कटायनिक कॉम्प्लेक्स बाबा कुठलं बघा. कटायनिक कॉम्प्लेक्स म्हणजे काय? तुमचा जो काउंटर आहे ना बाहेर, काउंटर आयन जो आहे तो नेहमी अनायन असला पाहिजे. काउंटर आयन जर अनायन असेल तर तुमच्या कोऑर्डिनेशन स्पीयर वरती कुठला चार्ज येणार? प्लस चार्ज येणार. म्हणजेच काय? कटायनिक कॉम्प्लेक्स. सो बेसिकली कोऑर्डिनेशन स्पीयर हॅव्हिंग पॉझिटिव्ह चार्ज. हे बघा NH3Cl3. याला जर तुम्ही डिसोसिएट करून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की कोऑर्डिनेशन स्पीयर जो आहे याचा, त्याच्यावरती आहे 3+ चार्ज, राईट. किंवा बरेच एक्झाम्पल तुम्ही जसे घेऊ शकता. हा एक एक्झाम्पल आहे. दुसरा आहे वॉटरवाला घेऊ शकता, COH2O6Cl3, राईट. याला आपण डिसोसिएट करून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की COH2O6 बेसिकली ज्या कॉम्प्लेक्स मध्ये काउंटर आयन म्हणजे काय? जो कोऑर्डिनेशन स्पीयरच्या बाहेर असतो तो काउंटर आयन जर अनायन असेल, याचा अर्थ ओव्हरऑल कॉम्प्लेक्स काय? कटायनिक कॉम्प्लेक्स. कारण त्याच्यामुळे कोऑर्डिनेशन स्पीयर वरती चार्ज काय येणार? पॉझिटिव्ह चार्ज येणार, राईट. सो कटायनिक कॉम्प्लेक्स. दुसरा आहे तुमचा अनायनिक कॉम्प्लेक्स. कटायनिक कॉम्प्लेक्स, अनायनिक कॉम्प्लेक्स. आता अनायनिक कॉम्प्लेक्स कुठले कुठले? आता बघा, जसं कटायनिक कॉम्प्लेक्स मध्ये काउंटर आयन अनायन होता तर कोऑर्डिनेशन स्पीयर वरती पॉझिटिव्ह चार्ज गेला. तर अनायनिक कॉम्प्लेक्स मध्ये काय असणार? कोऑर्डिनेशन स्पीयर वरती असतं नेगेटिव्ह चार्ज. मग कोऑर्डिनेशन स्पीयर वरती जर नेगेटिव्ह चार्ज हवा असेल तर काउंटर आयन काय असला पाहिजे? म्हणजेच काउंटर आयन तुमचा असला पाहिजे कटायन, राईट. सो देअरफॉर इन दिस केस जसं की K3FeCN6. आता हा बघा K3FeCN6 या केस मध्ये तुमच्या कॉम्प्लेक्स वरती काय चार्ज आहे? FeCN6 3-, राईट. किंवा सपोज तुमच्याकडे आहे K4FeCN6. इथे काय तुमच्या कॉम्प्लेक्स वरती चार्ज? FeCN6 4-, 3-, 4-. चार्जेस वेगवेगळे पण चार्ज कुठला आहे? अनायनिकच आहे, राईट. किंवा मी अजून एक्झाम्पल घेऊ शकतो KAgCN2. इथे तुमच्या कॉम्प्लेक्स वरती चार्ज काय आहे? म्हणजे कोऑर्डिनेशन स्पीयर वरती चार्ज काय? Ag2CN2 1-. तर हे सर्वचे सर्व झाले तुमचे अनायनिक कॉम्प्लेक्स. आणि लास्टली आहे न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस. आता न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस तसे काय खूप नाहीये. न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस एक्झाम्पल बेसिकली द्यायचं झालं तर तुमच्या कॉन्टेक्स्टमध्ये, तुमच्या बुकच्या कॉन्टेक्स्ट आणि तुमच्या स्टडीच्या कॉन्टेक्स्टमध्ये एक्झाम्पल द्यायचं झालं तर ते आहे कार्बोनिल कॉम्प्लेक्सेस. काय आहे? कार्बोनिल कॉम्प्लेक्सेस. कार्बोनिल कॉम्प्लेक्सेस जेवढे पण तुम्हाला माहिती आहेत सर्वच्या सर्व न्यूट्रल असतात, ठीक आहे. अशा काही रेअर केस असतात जिथे नेगेटिव्ह चार्ज पण असतो, पण तो नेगेटिव्ह चार्ज मेटलवरती असतो. ओव्हरऑल कॉम्प्लेक्स वरती चार्ज तुम्हाला दिसणार नाही. जसं की FeCO5, त्याच्यानंतर NiCO4, FeCO5, NiCO4 किंवा CrCO6 किंवा CO2 CO9. अशा प्रकारचे हे जे कॉम्प्लेक्सेस आहेत ते सर्वचे सर्व न्यूट्रल आहेत. सो दिस इज व्हॉट इट्स अ क्लासिफिकेशन ऑफ कॉम्प्लेक्स. ठीक आहे. एक्झामला तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की 4 टाइप देतील. विच ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स इज कटायनिक, अनायनिक, होमोलेप्टिक, हेटेरोलेप्टिक, न्यूट्रल, और they'll ask you to give the example for 1 or 2 marks. Okay, chalo, moving ahead then. Next is IUPAC nomenclature. Yes, you heard it right. IUPAC nomenclature.
बघा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तुम्ही आयपॅक नॉमेनक्लेचर बघितलं होतं राईट. सो ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये नॉमेनक्लेचर होतच होतं. तेच आयपॅक नॉमेनक्लेचर तुमच्या इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये सुद्धा आहे आणि याचे जे सेट ऑफ रूल्स आहेत ते पूर्णपणे वेगळे आहे. काय याचे सेट ऑफ रूल्स जे आहे ते तुमच्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या सेट ऑफ रूल्स पेक्षा पूर्णपणे तुम्हाला वेगळे सापडतील. ठीक आहे. त्यांच्या आणि यांच्यामध्ये ॲज सच काही तुम्हाला साम्य सापडणार नाही. म्हणजे काही ठिकाणी साम्य आहे जसं अल्फाबेटिकल ऑर्डर अँड ऑल दॅट, पण अपार्ट फ्रॉम दॅट बाकी गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. ठीक आहे. तर चलो आपण आयपॅक नॉमेनक्लेचरचे पॉस्ट्युलेट्स किंवा रूल्स काय आहे ते बघून घेऊया. ठीक आहे. सगळ्यात आधी आता वाईल नेमिंग cation should be written first. Cation should be written or named. Cation should be named first without mentioning its number. cation बघा मी तुम्हाला पूर्ण क्रोनॉलॉजिकल ऑर्डर सांगतोय. पूर्ण क्रोनॉलॉजिकल ऑर्डर कशी आहे. while naming cation should be named first without mentioning its number. सगळ्यात आधी तुम्ही कटायनचा नंबर घ्यायचा, कटायनचं नाव लिहायचं. नंबर लिहिण्याची गरज त्याची नाही, कारण तुम्ही शेवटी जेव्हा नाव तुम्ही पूर्ण लिहाल ना, एकदम एंडला तुम्ही मेटलचा ऑक्सिडेशन स्टेट लिहिणार आहात. तर जेव्हा तुम्ही मेटलचा ऑक्सिडेशन स्टेट लिहिणार आहात तेव्हा इट इज सेल्फ एक्सप्लेनेटरी की बाबा कटायन्स किती आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे. जसं आपण एक्झाम्पल बघू तसं तुमच्या ते लक्षात येऊनच जाईल. ठीक आहे. चला आता दुसरं. आता क्रोनॉलॉजी बघा. कटायनचं नाव लिहिलं त्याच्यानंतर मी काय लिहिणार. नेम ऑफ द अनायन्स. देन नेम ऑफ द अनायन्स आर टू बी रिटन. झालं. आता काय अकॉर्डिंग टू अल्फाबेटिकल ऑर्डर. काय अल्फाबेटिकल ऑर्डर तुम्ही लिहिणार. नेम ऑफ द अनायन्स म्हणजे मला बेसिकली इथे अनायन नाही म्हणायचे, मला म्हणायचे लिगॅंड. Name of the ligands are to be written according to alphabetical order. म्हणजे क्लोरो ब्रोमो हे दोघं पण असतील ऍज अ लिगॅंड. तुम्ही कोणाला पहिले लिहाल. ब्रोमो पहिले लिहाल, मग क्लोरो पहिले लिहाल. राईट. हेच रूल. सो लिगॅंड्स जे नेम्स आहेत दे आर रिटन इन अ अल्फाबेटिकल ऑर्डर. आता तिसरा रूल. In case of more than one ligand, prefixes. कुठले प्रेफिक्स घेतो बरं आपण. एकापेक्षा जास्त एखादी स्पीशीज असेल तर वी यूज द प्रेफिक्सेस सच ॲज डाय, ट्राय, टेट्रा, पेंटा अँड सो ऑन. राईट. जर एकापेक्षा जास्त असेल तर 2 क्लोरीन आहे तुम्ही काय म्हणणार डायक्लोरो. 2 अमाइन आहे तुम्ही काय म्हणणार डायअमाइन अँड सो ऑन. सायनाइड आहे 2 सायनो डायसायनो, 6 सायनो हेक्सासायनो अँड सो ऑन. राईट. टेट्रा, पेंटा, ETC. राईट. या प्रकारे आपण लिहितो. हे झाले 3 रूल. नेक्स्ट रूल, 4th रूल. इन केस ऑफ मोर दॅन वन लिगॅंड, prefixes such as di, tri, tetra, penta are to be used. आता 4th. आता काही लिगॅंड असे असतात ज्यांच्या नावामध्ये ऑलरेडी प्रेफिक्स असतो. जसं की इथिलीन डायमाइन. इथिलीन डायमाइन मध्ये तुम्ही ऑलरेडी त्याला डायमाइन म्हणताय, किंवा मग डायइथिलीन ट्रायमाइन, किंवा मग ट्रायइथिलीन टेट्रामाइन, इथिलीन डायमाइन टेट्राएसिटेटो किंवा ट्रायएसिटेटो. ह्या जेवढे पण लिगॅंड्स मी घेतले या सगळ्या लिगॅंडच्या नावामध्ये ऑलरेडी काय, या लिगॅंडच्या नावामध्ये ऑलरेडी तुम्हाला काय सापडेल, प्रेफिक्स सापडेल. मग असे लिगॅंड जर एकापेक्षा जास्त असतील तर तुम्ही काय करणार.
तर त्यासाठी स्पेशल टाईप ऑफ प्रेफिक्स आहे, तो बघा कसा. इन केस ऑफ अ लिगॅन्ड, in case of a ligand having prefix as a part of their name, as a part of their name, special prefixes are used, such as bis for 2, tris for 3, tetrakis for 4, pentakis for 5. तर 2 साठी बिस, 3 साठी ट्रिस, 4 साठी टेट्राकिस, 5 साठी पेंटाकिस अँड सो ऑन. ठीक आहे. म्हणजे समजा इथिलीन डायमाइन तुमच्याकडे 2 असतील, तर तुम्ही त्याला काय म्हणणार, बिस इथिलीन डायमाइन. किंवा बिस इथिलीन डायमाइन 3 असतील, तुम्ही त्याला काय म्हणणार, ट्रिस इथिलीन डायमाइन. तुम्ही त्याला ट्राय इथिलीन डायमाइन नाही म्हणू शकत. दॅट विल क्रिएट मोर कन्फ्युजन, राईट. जसं आपण ते लिगॅन्डचे टाईप ऑलरेडी बघितलेले आहेतच, तर तुमच्या लक्षात येईलच की बाबा कसं कन्फ्युजन होतं. म्हणून स्पेशल प्रेफिक्सेस त्या ठिकाणी यूज करावं लागतात. ठीक आहे. आता नॉर्मल लिगॅन्ड मी सांगितले, मल्टीडेंटेड सांगितले. आता लिगॅन्डच्या नेम नंतर तुम्ही काय लिहिणार, आफ्टर दिस लिगॅन्डचं नाव झालं, अरे नाव, नेम ऑफ द मेटल, नेम ऑफ द मेटल is to be written, name of the metal is to be written, followed by अरे बघा अजून एक गोष्ट राहिली सांगायची, जरा एकच मिनिट. याच्या आधी आपण लिगॅन्डचे नाव पण बघून घेऊया. In case of anionic ligands, their names end with, in case of anionic ligand, their names end with O. Their names end with O. ठीक है. For example, क्लोरीन. चला हॅलोजन घेतो मी नॉर्मल. तुमचा हॅलोजन असेल इंटू ब्रॅकेट Cl मायनस, F मायनस, Br मायनस किंवा I मायनस. हॅलोजनचं नाव तुम्ही काय लिहिणार, हॅलोजनचं नाव तुम्ही लिहिणार हॅलिडो. काय लिहिणार, हॅलिडो. म्हणजेच काय, फ्लोरीन असेल तर फ्लुरिडो, फ्लोरीन असेल फ्लोरिडो, ब्रोमीन असेल ब्रोमिडो, आयोडीन असेल आयोडो, लाईक दॅट, राईट. किंवा सायनाइड असेल Cn मायनस, त्याला म्हणणार सायनो. OH मायनस असेल तुम्ही त्याला म्हणणार हायड्रॉक्सो. काय म्हणणार, हायड्रॉक्सो. SCN असेल तर तुम्ही त्याला म्हणणार थायोसायनो. NCS असणार, तुम्ही त्याला म्हणणार आयसो थायोसायनो. अरे ठीक आहे. त्याच्यानंतर बरेच एक्झाम्पल आहेत. हे झालं. हायड्रोजन असेल, हायड्रोजन मायनस, तुम्ही त्याला म्हणणार हायड्रिडो. बघा मी तुम्हाला बोललो होतो थोडंसं नॉमेक्लेचर यांचं वेगळं आहे आणि स्पेशल नॉमेक्लेचर बनवावं लागलंच. स्पेशल नॉमेक्लेचर बनवावं लागलं बिकॉज इट शुड नॉट बी इन अलाइन विथ द ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्री सोबत कन्फ्युजन नाही झाला पाहिजे म्हणून स्पेशल नॉमेक्लेचर बनवावं लागलं. ठीक आहे. हायड्रिडो. त्यानंतर NH2 मायनस अमिडो. काय म्हणतात त्याला, अमिडो. NH2 मायनस अमिडो. हे झाले नेगेटिव्ह चार्जचे. अजून आहेत एक्झाम्पल. NO3 मायनस, नायट्रेट म्हणतो ना आपण याला, नायट्रेटो.
SO4 2 मायनस सल्फेटो. ओके. आता काही असे न्यूट्रल लिगँड्स पण आहेत बघा. काही न्यूट्रल लिगँड्स आहेत ज्यांच्यामध्ये नाव जे आहेत ना, न्यूट्रल लिगँड्स ज्यांच्यामध्ये ओ लागत नाही, जसं की H2O. H2O ला म्हणता ॲक्वा. काय म्हणता? ॲक्वा. अमोनिया NH3 त्याला म्हणता अमाइन. काय म्हणता? अमाइन. तो अमाइन नाही, तो अमाइन सिंगल एम आहे, हा अमाइन डबल एम आहे. अमाइन. त्याच्यानंतर CO असेल तर त्याला आपण म्हणतो कार्बोनिल. काय म्हणतो? कार्बोनिल. NO असेल देन वी कॉल दिस ॲज नायट्रोसिल. ठीक आहे. हे सगळे झाले तुमचे न्यूट्रल लिगँड. काही फार रेअरली असे एक्झाम्पल आहे जिथे तुमचे लिगँड जे असतात ना ते कटायनिक पण असतात. जसं की हा बघा, NH3 NH2 1+. आता जर तुम्ही एक H+ याच्याकडून काढला तर तुम्हाला मिळेल N2H4 म्हणजेच काय? हायड्राझाईन. त्या हायड्राझाईनचा एका ठिकाणी H+ आयन आला म्हणजे तुम्ही त्याला काय म्हणणार? हायड्राझिनियम आयन. हायड्राझिनियम आयन. एक मिनिट. हायड्राझिनियम आयन. आलं लक्षात? सो अशा प्रकारे तुम्ही नॉमेनक्लेचर देऊ शकता. ठीक आहे. सायनो, थायसायनो, हॅलिडो, फ्लोरिडो, नायट्रेटो, सल्फेटो. अजून बरेच तसे एक्झाम्पल मी देऊ शकतो. CaLO4 1-, फ्लोरेटो, परफ्लोरेटो, हायड्रॉक्सो, हायड्रिडो, अमिडो. बऱ्यापैकी मी तसे कव्हर केलेले आहेतच. ठीक आहे. अजून काही येतील तर ते त्या वेळेच्या नॉमेनक्लेचर मध्ये तुम्हाला कळून जाईलच. ठीक आहे. आता हे झाले 5. 6वा रूल काय? आता 6th रूल. हे क्रोनॉलॉजी आहे. जेवढं पण मी सांगतो हे सगळं क्रोनॉलॉजिकल ऑर्डर मध्येच आहे. नाव नेम ऑफ द मेटल. नेम ऑफ द मेटल is to be written. Name of the metal is to be written. Followed by name of the metal is written followed by its oxidation state. Followed by what? Followed by its oxidation state or oxidation number. In Roman format, in Roman numbers, in parenthesis. In Roman format or in Roman numbers in parenthesis. म्हणजे सपोज तुमचा आयन असेल +2 मध्ये, तुम्ही कसं लिहिणार? Fe+2. क्रोमियम असेल तुम्ही कसं लिहिणार? क्रोमियम +3. like that, right? That's how you should be writing this. Now आता मेटलचे नाव लिहून झाले. आता काही केस मध्ये बघा मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये मी ऍड करतो हवं तर. इन केस ऑफ ए न्यूट्रल, in case of a neutral and cationic complex, in case of a neutral and cationic complex, name of the metal is written as it is, as mentioned above, as mentioned above. ओके. जसं मी आता वरती सांगितलं आहे तशाच प्रकारे त्याचं नाव मेन्शन केलं जातं. ठीक आहे. आणि हवं तर मी याला नेक्स्ट रूल मध्ये टाकतो, ते कन्फ्युजन नको आहे ना. ठीक आहे, लिहितो इथेच. मी कलर ना वेगळा यूज करतो, मग थोडं ते तुमच्या लगेच लक्षात येईल. इन केस ऑफ an anionic complex,
In case of an anionic complex, name of the metal. In case of the anionic complex, name of the metal should end with ATE. Name of the metal should end with ATE. कसं बघा तुम्हाला कळेलच. आता मी ते पूर्ण एक्झाम्पल सांगतो. इथे हवं तर लिहितो. PTO म्हणजे काय? प्लीज टर्न ओव्हर. ठीक आहे. मला ते ना इथे मी लिहू शकतो, पण ते ना फार खिचडी होईल. मला ते तुम्हाला खिचडीच्या फॉर्मॅटमध्ये नाही द्यायचं आहे. तुम्हाला वेगवेगळं विखुर चिवडा किंवा भेळच्या फॉर्मॅटमध्ये द्यायचं आहे. खिचडी दिली की ते सगळं मिक्स होणार. ठीक आहे. सो आता बघा, आता नेम ऑफ द मेटल शुड एंड विथ ATE म्हणजे काय? हे कशासाठी? कुठे पण नेगेटिव्ह चार्ज असेल ना, तुम्ही ऑब्झर्व करा, नेगेटिव्ह चार्ज जो असतो म्हणजे नेगेटिव्हली चार्ज स्पीशीज असेल, पॉलीॲटॉमिक नेगेटिव्हली चार्ज स्पीशीज असेल, तर इट्स नेम ऑलवेज एंड विथ ATE. फॉर एक्झाम्पल सल्फेट, क्लोरेट, ब्रोमेट, बघा तुम्ही हॅलेट, सगळ्या ठिकाणी ATE. मग इथे पण काय, जर तुमचा कोऑर्डिनेशन स्पिअरवर नेगेटिव्ह चार्ज असेल, तर जेव्हा तुम्ही मेटलचं नाव लिहिणार, तर मेटलच्या नावाचा एंड शुड ऑलवेज हॅपन विथ ATE. ठीक आहे. बघा आता एक्झाम्पल, समजा तुमच्याकडे आहे व्हॅनेडियम, तुम्ही काय लिहिणार? व्हॅनाडेट. हे बघा ATE ने एंड झाला. क्रोमियम असेल तुम्ही काय लिहिणार? क्रोमेट. व्हॅनेडियम, क्रोमियम, कॅन्डियम, ट्रिटियम, व्हॅनेडियम, क्रोमियम. मॅग्नीज असणार, तुम्ही काय लिहिणार? मॅंगनेट. आयन असेल तुम्ही काय लिहिणार? फेरेट. मॅग्नीज, आयन. कोबाल्ट असेल तुम्ही काय लिहिणार? कोबाल्टेट. मॅग्नीज, आयन, कोबाल्ट. निकेल असेल तुम्ही काय लिहिणार? निकलेट. काय लिहिणार? निकलेट. कॉपर असेल तुम्ही काय लिहिणार? क्युप्रेट. काय लिहिणार? क्युप्रेट. झिंक असेल तुम्ही काय लिहिणार? झिंकेट. ओके. Ag असेल सिल्वर तुम्ही काय लिहिणार? आर्जेंटेट. काय लिहिणार? आर्जेंटेट. गोल्ड असेल Au, व्हॉट वुड यू राईट? ऑरेट. प्लॅटिनम असेल तुम्ही काय म्हणणार? प्लॅटिनेट. पलाडियम असेल तुम्ही काय म्हणणार? पॅलाडेट. बोरॉन असेल ॲज अ मेटल तुम्ही काय लिहिणार? बोरेट. ॲल्युमिनियम असेल तुम्ही काय लिहिणार? ॲल्युमिनेट. ओके. अशा प्रकारे अजून काय नाव मला आठवले तर रोडियम, पलाडियम, सिल्वर, स्कॅन्डियम, व्हॅनाडेट, कोबाल्टेट, गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम, पलाडियम, ॲल्युमिनियम. इनफॅक्ट खूप सारे तर मी कव्हर केलेच आहेत. टीन असेल समजा, टीन, एसएन, तर स्टॅनेट. ठीक आहे. अशा प्रकारे तुमचं IUPAC नॉमेनक्लेचर आपण ह्या ठिकाणी पूर्णपणे कव्हर केलेलं आहे विथ ऑल दी रूल्स. ओके. सो आय होप यू मस्ट हॅव अंडरस्टूड दिस. आता आपण बघूया यांचे एक्झाम्पल. ठीक आहे. आणि एक्झाम्पलची सुरुवात आपण तिथून करू जे एक्झाम्पल आपण ऑलरेडी बघितलेले होते. ठीक आहे. म्हणजे असे कॉम्प्लेक्सेस यांच्याशी ओळख आपली ऑलरेडी झालेली आहे. जसं की हा बघा K3FeCN6. आता जसं आपलं ठरलं, सगळ्यात आधी आपण काय लिहिणार? कटायनचं नाव. इथे कटायन काय? पोटॅशियम. कटायनचं नाव लिहून झालं की आपण सांगणार काय? तुमचा लिगॅन. लिगॅन काय? सायनाइड. त्याला आपण काय म्हणतो? सायनो म्हणतो. राईट. ओ लावतो की नाही आपण. त्याच्यानंतर आपण लिहिणार मेटलची ऑक्सिडेशन स्टेट. तर तुम्हाला मेटलची ऑक्सिडेशन स्टेट सुद्धा काढता आली पाहिजे, तरच तुम्हाला ते पटकन कळणार. आता इथे मेटलची ऑक्सिडेशन स्टेट जर तुम्ही काढायला गेला तर तुमच्या लक्षात येईल, तर ती आहे +3. काय आहे? +3. तो मी मला सगळ्यात आधी काय लिहिणार? पोटॅशियम लिहिणार. पोटॅशियम. ठीक आहे. तुम्हाला मी इथे हे पण सांगतो
की पोटॅशियम 3 आहेत हे मला सांगण्याची गरज का पडत नाहीये, ते पण तुमच्या लक्षात येईलच. पोटॅशियम राईट. आता सायनाइड, किती सायनाइड आहे? 6. मग मी काय म्हणणार? पोटॅशियम हेक्सासायनो. पोटॅशियम हेक्सासायनो. पोटॅशियम हेक्सासायनो म्हटलं. आता तुम्हाला माहिती आहे की काउंटर आयन काय? कटायन आहे. काउंटर आयन जर कटायन असेल तर तुमच्या कॉम्प्लेक्स वरती चार्ज काय? कॉम्प्लेक्स वरती चार्ज आहे अनायन. मग कॉम्प्लेक्स वरती चार्ज जर अनायन असेल, कॉम्प्लेक्स वरती चार्ज जर अनायन असेल तर आपण काय करतो बरं? जस्ट बघितलं की नाही, आपण मेटलच्या नावापुढे काय लावतो? ATE. आणि त्याच्याचमुळे आपण इथे पण काय लावणार? पोटॅशियम हेक्सासायनोफेरेट. पोटॅशियम हेक्सासायनोफेरेट झालं. त्याच्यानंतर मेटलचा ऑक्सिडेशन स्टेट इन पॅरेंथेसिस पोटॅशियम हेक्सासायनोफेरेट 3. राइट. अँड दॅट्स इट. दॅट्स इट. राइट. आता तुम्ही म्हणाल की सर इथे पोटॅशियम 3 आहेत पण आपण एकच लिहिला, हे एक्सप्लेन कसं होईल? बघा तुम्हाला मी सांगतो, त्या लक्षात येईल. आता इथे तुम्ही इथे बघा, आयनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? 3. म्हणजे मी सांगतोय स्वतःहून की तो बाबा +3 आहे. काय आहे? +3 आहे. हेक्सासायनो, एक सायनाइड वरती किती चार्ज असतो? -1. राइट. आणि मी काय म्हणतोय? हेक्सा. हेक्सा म्हणजे किती? 6. सो मल्टिप्लाइड बाय 6. म्हणजे हा आहे -6 आणि तो आहे +3. -6 + 3. सो तुम्ही जर पोटॅशियम सोडला तर पोटॅशियम सोडून बाकी ओव्हरऑल चार्ज किती येतो? -3. किती येतो? -3 येतो. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही रेडॉक्स रिएक्शन मध्ये शिकला आहात की पोटॅशियम वर जो चार्ज क्रिएट करतो तो चार्ज असतो किती? +1 असतो. मग हा -3 बघा, प्रत्येक कॉम्प्लेक्स हा ओव्हरऑल काय असतो? न्यूट्रल असतो. एव्हरी कॉम्प्लेक्स इज ओव्हरऑल न्यूट्रल. मग आता हा जर -3 चार्ज इथे आहे तर इथे +3 आला पाहिजे. पण एक पोटॅशियम तर एकच चार्ज इथे +1. म्हणजेच काय? किती पोटॅशियम असले पाहिजे? 3 पोटॅशियम असले पाहिजे. म्हणजेच +1 मल्टिप्लाइड बाय 3 दॅट गिव्स यू प्लस. हे बघा, आलं लक्षात? तुम्हाला जसं मी बोललो होतो की नाव जे आहे ना, याचं नाव सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. इट्स नेम इज सेल्फ एक्सप्लेनेटरी. नाव बघून तुमच्या लक्षात येऊन जाईल की पोटॅशियम त्या ठिकाणी किती आहेत. ओके, चलो आपण पुढे जाऊया. हे झालं. आता मी हे पुन्हा काय सांगणार नाही. एकदाच सांगितलं की बाबा सेल्फ एक्सप्लेनेटरी कसं आहे. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट अजून नाव बघूया. K4Fe(CN6). आता K4Fe(CN6) मध्ये आयनची ऑक्सिडेशन स्टेट किती येते? +2 येते. राईट. मग याचं नाव काय येणार? पोटॅशियम हेक्सासायनो. पोटॅशियम हेक्सासायनो फेरेट 2. पोटॅशियम हेक्सासायनो फेरेट 2. राईट. त्याच प्रकारे हे झालं पोटॅशियमचं. त्यानंतर आपण अजून एक्झाम्पल घेऊ शकतो. आता हे मी तुम्हाला न्यूट्रल कॉम्प्लेक्स घेतला. ठीक आहे, सॉरी अनायनिक कॉम्प्लेक्स घेतला. ठीक आहे, आता मी घेतो न्यूट्रल कॉम्प्लेक्स. न्यूट्रल नाही, कटायनिक कॉम्प्लेक्स मला म्हणायचंय. हा बघा, CONH3 CONH3 आता इथे कटायन तर नाही आहे. राईट. इथे काउंटर आयन कोण आहे? अनायन आहे. तो काउंटर आयन जेव्हा तुम्ही सांगता इथे, तर काउंटर आयन मेन्शन करताना सुद्धा त्याचा नंबर तुम्हाला मेन्शन करण्याची आवश्यकता नाही. तर बघा याचं नाव हेक्साअमाइन. किती अमाइन आहे? 6 आहेत ना. सो हेक्साअमाइन. कोबाल्ट. हेक्साअमाइन कोबाल्ट. किती ऑक्सिडेशन स्टेट आहे कोबाल्टची इथे? +3. का? अमोनियाचं कंट्रीब्युशन चार्ज मध्ये 0 आहे. आणि एका क्लोरीनचा चार्ज किती असतो? एका क्लोरीनचा चार्ज असतो -1. तर 3 क्लोरीनचा चार्ज किती झाला? +3. राईट. हेक्साअमाइन कोबाल्ट 3. हेक्साअमाइन कोबाल्ट 3 फ्लोराइड. राईट. बरोबर. तशाच प्रकारे मी दुसरा एक्झाम्पल घेऊ शकतो. क्रोमियम घेतो. क्रोमियम 6 वॉटर मॉलिक्यूल क्रोमियमचे आणि Cl3. तर याचं काय नाव येईल? हेक्साअक्वो किंवा हेक्साअक्वा.
हेक्सा ॲक्वा क्रोमियम, फक्त CR लिहिलं तरी चालतं बऱ्याच वेळा, क्रोमियम इंटू ब्रॅकेट 3 क्लोराइड. ठीक आहे. सो आपण अनायनिक कॉम्प्लेक्स बघितले, कटायनिक कॉम्प्लेक्सचे नाव बघितले. आता न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस. न्यूट्रल कॉम्प्लेक्सेस जेव्हा तुम्ही लिहिता ना तेव्हा बघा कसं लिहिणार. आता CO ला मी काय म्हणतो, कार्बोनिल म्हणतो, राईट. आय कॉल CO एस कार्बोनिल. आणि किती कार्बोनिल आहे इथे, 5 आहेत. मग मी याला काय म्हणणार, पेंटा कार्बोनिल. काय म्हणणार, पेंटा कार्बोनिल. मग काय, आयन, पेंटा कार्बोनिल आयन 0, पेंटा कार्बोनिल आयन 0, राईट. तसंच NiCO4, NiCO4 इथे मी काय म्हणणार, टेट्रा कार्बोनिल, टेट्रा कार्बोनिल निकेल 0 किंवा Ni0, राईट. दॅट्स हाऊ यू शुड राईट देअर ऑक्सिडेशन स्टेट. ऑक्सिडेशन स्टेट 0 असेल तरी ती त्या प्रकारे मेन्शन करावीच लागते. ठीक आहे. सो आय होप तुम्हाला आयपॅक नॉमेनक्लेचर पूर्णपणे क्लिअर झालं असेल. ठीक आहे. तर आता आपण पुढे निघूया. सो नेक्स्ट इज इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर. आता बघा, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर ही जी कॉन्सेप्ट आहे ना, दिस कॉन्सेप्ट इज रिअली इंटरेस्टिंग. कशी इंटरेस्टिंग आहे बघा. इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर, दिस थिओरी ॲक्च्युअली वॉज प्रपोज बाय सिडविक. कोणी प्रपोज केली ती मुलांना, सिडविक. ओके, सिडविक ॲक्च्युअली प्रपोज्ड इट. नाउ हाऊ डज ही प्रपोज? So he proposed this theory on the grounds that की बाबा केमिकल बॉन्डिंग मध्ये ऑलरेडी रूल्स आहेत. कुठला, ऑक्टेट रूल आहे. ऑक्टेट रूल काय सांगतो की बाबा प्रत्येक इलेमेंट जेव्हा जेव्हा बॉन्ड फॉर्म करतो तेव्हा बॉन्ड फॉर्म केल्यानंतर त्याच्या व्हॅलेन्स शेल मध्ये तुम्हाला 8 इलेक्ट्रॉन सापडतील. किती, 8 इलेक्ट्रॉन. आणि जेव्हा जेव्हा 8 इलेक्ट्रॉन वाले कंपाउंड असतील, दे आर extra stable, or they are having more stability than the compounds which have not completed their octet. ठीक आहे. असा तो ऑक्टेट रूल म्हटला होता. जसे की एक्झाम्पल CH4, SiCl4 अँड सो ऑन. ठीक आहे. परंतु पुढे जाऊन आपल्या लक्षात आलं, ॲज द केमिस्ट्री डेव्हलप्ड, पीपल केम टू नो दॅट की देर आर मेनी कंपाउंड्स विच डू नॉट फॉलो ऑक्टेट रूल. असे बरेच कंपाउंड आहे जे ऑक्टेट रूल फॉलो करत नाही, तरी सुद्धा ते स्टेबल आहेत, राईट. मग ती थिओरी ऍक्सेप्ट राहिलीच तरी पण थिओरी मध्ये फ्लॉज आले. ठीक आहे. आता आपण एनिवेज नेव्हरदलेस द थिओरी is still used still today to understand whether given compound is stable or not. ठीक. आता मग हे झालं तुमच्या टिपिकल नॉर्मल कंपाउंड साठी. कोऑर्डिनेशन कंपाउंड्स आपण बघितलं की कोऑर्डिनेशन कंपाउंड्स दे आर कम्प्लिटली डिफरंट. कोऑर्डिनेशन कंपाउंड ह्या कंपाउंड पेक्षा पूर्णपणे डिफरंट असतात. मग यांच्यासाठी पण काही रूल्स हवे की नको? मग यांच्यासाठी सुद्धा रूल आहे, आणि तो रूल म्हणजेच काय, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर रूल. तो इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर म्हणजे बेसिकली काय, त्याला आपण शॉर्टकट मध्ये EAN म्हणू शकतो. तर बाबा EAN काय सांगतो की मेटल ॲटम और आयन. आता तुम्हाला एवढं तर माहिती आहे, एवढं तर क्लिअर झालंच आहे की मेटल इलेक्ट्रॉन्स ऍक्सेप्ट करतो. मेटल काय करतो, इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतो कोणाकडून, लिगॅंड कडून. ठीक आहे. सो द मेटल ॲटम और आयन keeps on accepting electrons from ligands. Metal atom or ion keeps on accepting electrons from ligands until it completes next inert gas configuration. Next inert gas configuration. आता नेक्स्ट इनर्ट गॅस कॉन्फिगरेशन म्हणजे कुठलं बरं. आता 3D मेटल जे आहे, 3D ट्रान्झिशन मेटल जे आहेत म्हणजे स्कॅन्डियम, टिटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, या सगळ्यांची गोष्ट कराल तर हे ऑलरेडी आर्गॉनच्या पुढे निघून गेले, राईट.
तुम्ही त्यांच्यामध्ये लिगँडचे इलेक्ट्रॉन ऍड जरी केले तर दे विल नेव्हर गो टू द आर्गॉन, दे कॅन ओनली गो टू द क्रिप्टॉन, राईट. म्हणजे 3D सिरीजच्या मेटलची मी गोष्ट केली तर 3D सिरीजच्या मेटलसाठी फॉर 3D सिरीज मेटल नेक्स्ट इनर्ट गॅसेस क्रिप्टॉन. काय आहे? क्रिप्टॉन. किती इलेक्ट्रॉन असतात? 36 इलेक्ट्रॉन, राईट. 4D सिरीजच्या मेटलची मी गोष्ट केली तर त्यांच्यासाठी काय येणार? क्रिप्टॉन नंतर काय? झेनॉन. किती इलेक्ट्रॉन? 56 इलेक्ट्रॉन. आणि 5D सिरीजच्या मेटलची गोष्ट केली जसं की प्लॅटिनम, गोल्ड वगैरे, तर त्यांच्यासाठी कोण असणार? रेडॉन. ॲटॉमिक नंबर 86. ठीक आहे. आता हे कसं ते तुम्हाला मी सांगतो. हाऊ कंपाऊंड फॉलोज द EN रूल. पुन्हा एकदा सांगतो. मिडल ॲटम जो असतो तो लिगँड्स कडून इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करत राहतो. आता एखादा पर्टिक्युलर मेटल ॲटम किंवा आयन किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार, म्हणजे किती लिगँड्स येऊन त्याला इलेक्ट्रॉन डोनेट करणार. आता तो 2 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार, 4 करणार, 6 करणार, 8 करणार, हे डिपेंड करतं. ठीक. आता किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार हा पूर्ण गेम डिपेंड करतो की बाबा त्याचं नेक्स्ट इनर गॅस कन्फिगरेशन जे आहे, जे त्याला अचीव करायचं आहे, ते किती दूर आहे त्याच्यावर. ठीक आहे. आता आपण एक्झाम्पल बघूया. सगळ्यात आधी आयनचं बघू. आयनचा ॲटॉमिक नंबर आहे 26. किती आहे? 26. अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो. इथे तुम्हाला हे पण लक्षात घ्यावं लागेल की बाबा जो लिगँड तुमच्या मेटल ॲटम सोबत बॉन्डेड आहे तो लिगँड किती इलेक्ट्रॉन डोनेट करतो? 2 करतो, 4 करतो, 6 करतो. तर जेवढे मी मोनोडेंटेड एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहेत, मोनोडेंटेड एक्झाम्पल जे आहे ज्याच्यामध्ये कार्बोनिल पण आहे, सायनाइड आहे, राईट. आपण या सेशन मध्ये बघितलेले ऑलरेडी, राईट, की बाबा कुठले लिगँड मोनोडेंटेड आहे, कुठले बायडेंटेड आहे, कुठले ट्रायडेंटेड आहे. मोनोडेंटेड लिगँड किती इलेक्ट्रॉन डोनेट करतात? मोनोडेंटेड लिगँड्स डोनेट करतात 2 इलेक्ट्रॉन. बायडेंटेड करतात 4, ट्रायडेंटेड करतात 6, टेट्राडेंटेड करतात 8 अँड सो ऑन, राईट. सो तर तुम्हाला जे लिगँड्स तुमच्या एक्झाम किंवा तुमच्या कॉन्टेक्स्ट मध्ये येणार ते सगळे मोनोडेंटेडच असणार, त्याच्या पलीकडे जनरली नसणार. काही ठिकाणी बायडेंटेड पण येतील, पण जास्त एक्झाम्पल तसे येणार नाहीत. आले तरी तेच येतील जे तुम्हाला ऑलरेडी माहिती असणार. ठीक आहे. सो आता आपण बघूया आयन. आयनचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 26. बरोबर. आता आयन साठी नेक्स्ट इनर्ट गॅस कन्फिगरेशन कुठलं आहे बरं? तुम्हीच बघा. नेक्स्ट इनर्ट गॅस कन्फिगरेशन आहे क्रिप्टॉन. काय आहे? क्रिप्टॉन. आणि क्रिप्टॉन कडे किती इलेक्ट्रॉन्स आहे? 36. तर बेसिकली आयनला इथून इथे जर जायचं असेल तर इट नीड्स हाऊ मेनी इलेक्ट्रॉन? इट नीड्स 10 इलेक्ट्रॉन्स. बरोबर की नाही मुलांना? 36 - 26 किती झाले? 10. त्याला 10 इलेक्ट्रॉन हवे. आता 10 इलेक्ट्रॉन हवे असतील तर समजा मी असा लिगँड घेतला, समजा CO मी घेतला. काय घेतला? CO आला इथून आणि इलेक्ट्रॉन डोनेट करायला आला तुमच्या मेटलला. आता एक CO किती इलेक्ट्रॉन डोनेट करतो बरं? 2 इलेक्ट्रॉन्स डोनेट करतो, राईट. पण तुमच्या आयनला किती इलेक्ट्रॉन्स हवेत? 10 हवेत. मग 10 इलेक्ट्रॉन्स तेव्हाच होतील जेव्हा तुम्ही 5 CO घ्याल तेव्हा. आणि म्हणूनच याचाच एकत्रित रिझल्ट तुम्हाला दिसेल की तुमचा जो Fe आहे तो 5 कार्बोनिल लिगँड सोबत कोऑर्डिनेट कॉम्प्लेक्स फॉर्म करतो. आणि आता याचे इलेक्ट्रॉन्स तुम्ही जर बघितले तर आयनचे 26 आणि COचे किती आहे? 10. एका COचे किती? 2. 5 COचे किती? 10. तर अशा प्रकारे इट फॉलोज 36 इलेक्ट्रॉन्स, म्हणजे इट फॉलोज EAN रूल. आले लक्षात? सो दॅट्स हाऊ युअर कंपाऊंड फॉलोज द EAN रूल. ठीक आहे. हे एक एक्झाम्पल दिलं. आता मी पुढच्या पेजवर जातो आणि बरेच एक्झाम्पल तुम्हाला अजून सांगू शकतो. बघा NiCO4. NiCO4 मध्ये निकेलचे आहेत 28. एका COचे किती? 2. 4 COचे किती? 8. तो 28 + 8 करतो की नाही फॉलो?
सो इट फॉलोज EN रूल. दुसरा तुम्ही बघा CrCO6 क्रोमियमचे 24, एका कोबाल्टचे 2, 6चे किती 12. सॉरी 12 काय लिहिलं मी, 12 + 24 36. म्हणजेच हा सुद्धा तुमचा EAN रूल काय करतो, फॉलो करतो. राईट. आता जरुरी नाही की सगळे फॉलो करतील, काही असे पण असतात फॉलो नाही करत. फॉर एक्झाम्पल बघा तुम्ही K3FeCN6. आता आधी मी जेवढे पण एक्झाम्पल घेतले ना, सर्व ठिकाणी तुमच्या मेटलवरती काही चार्ज नव्हता, तुमच्या मेटलवरती काहीच चार्ज नव्हता. इथे मात्र त्याच्यावर चार्ज आहे. इथे तुमच्या आयनवरती चार्ज आहे +3. राईट. आपण मगाशी काढलं ना ऑक्सिडेशन स्टेट. मग आता बघा अजून एक दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा तुम्ही EN रूल EN रूल काढणार की बाबा तुमचा मेटल ॲटम किंवा आयन तुमचा कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स EN रूल फॉलो करतो की नाही, हे जेव्हा जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा तो कोणाचा काढणार, कोऑर्डिनेशन स्पियरचाच काढायचा असतो. कोणाचा, कोऑर्डिनेशन स्पियरचाच काढायचा असतो. कोऑर्डिनेशन स्पियरच्या बाहेर तुमचा जो पण काउंटर आयन असेल, तो काउंटर आयन कधी कधी कटायन असतो. कटायन असेल तर प्रश्नच येत नाही. ठीक आहे. पण समजा अनायन जरी असला तर अनायन जर काउंटर आयन असेल तर दॅट कॅन ऑल्सो ऍक्ट एज द लिगॅन्ड. आपण बघितले वर्नर्स कोऑर्डिनेशन थिअरीमध्ये, क्लोरीन बाहेर पण असतो, कोऑर्डिनेशन स्पियरच्या मध्ये पण असतो. तर क्लोरीन देअर कॅन ऍक्ट एज अ काउंटर आयन as well as it can act as a ligand. पण जर कटायन असेल काउंटर आयन, इट कॅन नेव्हर ऍक्ट एज अ लिगॅन्ड, इट वुड ओनली बी ऍक्ट एज अ काउंटर आयन. बट एनिवेज काउंटर आयन कोणी पण असो, काउंटर आयनचं कंट्रीब्युशन याच्यामध्ये पकडायचं नाही. ठीक आहे. इथे तर नाहीच दिसणार, पण जिथे क्लोरीन असेल तिथे पण नसणार ते. ठीक आहे. आता मग इलेक्ट्रॉन्स कोणाचे पकडायचे, फक्त कोऑर्डिनेशन स्पियरचे. कोऑर्डिनेशन स्पियरचा मेटल आणि लिगॅन्ड एवढेच इलेक्ट्रॉन पकडायचे, बाकी काही पकडायचं नाही. ठीक आहे. तर तुम्ही बघा K3FeCN6. आता आयनचा ॲटॉमिक नंबर किती आहे, 26. ती आहे 26 +3 ना, +3 म्हणजे तुम्ही काय करणार, त्याच्यातून 3 इलेक्ट्रॉन वजा करणार. 26 - 3 झाले 23. आता सायनाइड बघा, किती सायनाइड आहे, 6 सायनाइड आहे. एक सायनाइड किती इलेक्ट्रॉन देतो, एव्हरी सायनाइड ऑलवेज गिव्स 2 इलेक्ट्रॉन्स. किती देतो, 2 इलेक्ट्रॉन. तुमच्याकडे सायनाइड किती आहे, 6 आहेत की नाही. सो 2 × 6 किती झाले, 12. सो 23 + 12 किती झाले, 35 इलेक्ट्रॉन्स. म्हणजेच हा कंपाऊंड तुमचा EAN रूल फॉलो करत नाही. राईट. का केला पाहिजे, प्रत्येक वेळेस तो करतोच फॉलो असं काही नाही आहे. ठीक आहे. दुसरं एक्झाम्पल बघा K4FeCN6. K4FeCN6 मध्ये तुमचा आयन काय, +2 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये. काय, +2. +2 मध्ये आला म्हणजेच काय तुम्ही करणार, 24 - 2 किती इलेक्ट्रॉन आले, 24 इलेक्ट्रॉन. बरोबर. ॲटॉमिक नंबर 26 आहे ना आयनचा. तो +2 म्हणजे 2 इलेक्ट्रॉन त्याच्याकडे नाही आहेत. 24 - 2 24. एक सायनाइड किती डोनेट करतो, 2. तुमच्याकडे किती सायनाइड आहे, 6. 6 × 2 12. 24 + 12 किती आलं, 36 इलेक्ट्रॉन्स. म्हणजेच काय, हा कंपाऊंड सुद्धा तुमचा EAN रूल फॉलो करत आहे. आलं लक्षात तुमच्या. तो अशा प्रकारे तुम्ही फाइंड आउट करू शकता. अजून आपण बरेच एक्झाम्पल बघूयात. ठीक आहे. हे झालं. त्यानंतर सपोज तुम्ही बाय द वे नेहमी जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करणार ना, तुम्हाला ॲटॉमिक नंबर दिलेला असतो. ठीक आहे. भले तो 3D सिरीजचा हा मेटल जरी असेल तरी ॲटॉमिक नंबर दिलेला असतो. कधी कधी 4D का 5D सिरीजचा मेटल असेल तरी सुद्धा तुम्हाला ॲटॉमिक नंबर दिलेला असतो. त्याच्यामुळे लोड घ्यायचं काहीही कारण नाहीये. ठीक आहे. आता आपण अजून एक्झाम्पल बघूया. जसं की सगळ्यात आधी आपण जो बघितला ना तो घेऊया, CONH3 6Cl3. राईट. हा आपण बघितला होता नाही का, कुठे, वर्नर्स कोऑर्डिनेशन थिअरी मध्ये. आता कोबाल्टची ऑक्सिडेशन स्टेट किती इथे, +3 आहे. राईट. कारण अमाइनचं ऑक्सिडेशन स्टेट क्रिएट करण्यामध्ये 0 कंट्रीब्युशन आहे. एका क्लोरीनचा चार्ज -1, 3 क्लोरीनचा चार्ज काय येणार, +3 येणार. राईट. म्हणजे कोबाल्ट मधून मी काय करणार,
कोबाल्टचा ॲटॉमिक नंबर असतो 27. तर 27 मधून मी 3 इलेक्ट्रॉन वजा करणार, मला काय मिळालं 24. ठीक आहे. आता अमोनिया, अमोनियाकडे तुम्हाला काय वाटतं, एक अमोनिया मॉलिक्यूल किती इलेक्ट्रॉन डोनेट करत असणार? 2च करणार. त्याच्याकडे लोन पेअर किती आहे? एकच लोन पेअर आहे की नाही? तर एकच लोन पेअर आहे तर 2च इलेक्ट्रॉन डोनेट करणार. तर 2च इलेक्ट्रॉन डोनेट करणार म्हणजे काय, 2 गुणिले 6, नाही का? 6 अमोनिया लिगँड आहे तुमच्याकडे. 6 गुणिले 2 12, 24 प्लस 12 किती झाले? 36 इलेक्ट्रॉन. म्हणजे हा कंपाऊंड सुद्धा तुमचा EAN रूल फॉलो करतो. राईट. अजून एक्झाम्पल बघूया आपण. K2PTCl6 प्लॅटिनमचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो आहे 78. आता बघू हा कंपाऊंड फॉलो करतो का. आता बाहेर काय पोटॅशियम आहे, बाहेर पोटॅशियम आहे म्हणजे तुमच्या कॉम्प्लेक्स वरती चार्ज काय बरं? कॉम्प्लेक्स वरती चार्ज आहे 2-. काय चार्ज आहे? 2-. एका क्लोरीनचा चार्ज आहे 1-. 6 क्लोरीनचा 6-. 6- मधून 2- गेले, काय आलं? 4-. मग प्लॅटिनम वरती काय चार्ज आला? 4-. प्लॅटिनम सोडून ओव्हरऑल चार्ज -4 आहे. तर प्लॅटिनमचा चार्ज काय येणार? +4, नाही का? प्लॅटिनमचा चार्ज येणार +4. मग तुम्ही काय करणार? ॲटॉमिक नंबर किती प्लॅटिनमचा? 78. बरोबर. त्याच्यातून +4 म्हणजे तुम्ही 4 वजा करणार, किती आलं? 74. आता एक क्लोरीन किती इलेक्ट्रॉन डोनेट करतो? एक क्लोरीन करतो 2 इलेक्ट्रॉन डोनेट. तुमच्याकडे किती क्लोरीन आहेत? 6 क्लोरीन आहेत. 6 गुणिले 2 12, 74 प्लस 12 किती झाले? 86. दॅट इज हाऊ. आता तुम्ही बघितलं याच्यासाठी, तर मागे जाऊन बघितलं तर प्लॅटिनम 5D सिरीज मेटल आहे आणि प्लॅटिनम साठी नेक्स्ट नोबल गॅस कोण आहे? रेडॉन आहे. रेडॉन साठी रेडॉनचे इलेक्ट्रॉन्स किती आहे? 86. आणि म्हणजेच काय, तर तुमचा हा कंपाऊंड EAN रूल फॉलो करतो. आले लक्षात? दॅट इज हाऊ यू कॅन फाइंड आउट whether given compound can follow EAN rule or not. ओके. चला आता आपण पुढे निघूया अजून. नेक्स्ट आता आयसोमेरिझम इन कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. तर बघा आयसोमेरिझम जे आहे ना ते खूप मोठं आहे या ठिकाणी. आता आयसोमेरिझम बघायचं असेल तर तुम्हाला आधीपासून हे तर माहिती असेल की बाबा आयसोमेरिझम म्हणजे काय. आयसोमेरिझम म्हणजे काय, तर की बाबा it is the phenomenon where compounds having same molecular formula but different structural formula. Compounds having same molecular formula but different structural formula or different having but different orientation in space. ठीक आहे. आता बघा त्याचे टाइप्स कुठले कुठले. तर आयसोमेरिझम जे आहे तुमचं या ठिकाणी, या ठिकाणचं जे आयसोमेरिझम आहे त्याचे आहेत 2 टाइप. एक आहे तुमचा स्ट्रक्चरल आयसोमेरिझम, स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. दुसरा आहे स्टीरियो आयसोमेरिझम. स्टीरियो आयसोमेरिझम. ठीक आहे. स्ट्रक्चरल आयसोमेरिझमचे जे टाइप्स आहे ते कुठले कुठले ते बघू. त्याचे टाइप आहे आयोनायझेशन आयसोमेरिझम, आयोनायझेशन आयसोमेरिझम. दुसरा आहे लिंकेज आयसोमेरिझम, आयनायझेशन आयसोमेरिझम, लिंकेज आयसोमेरिझम. तीसरा आहे सॉल्वेट आयसोमेरिझम. सॉल्वेट म्हणा किंवा हायड्रेट म्हणा, सॉल्वेट किंवा हायड्रेट आयसोमेरिझम.
ठीक आहे. चौथा आहे कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. ठीक आहे. हे आहे त्याचे 4 टाईप. आयनायझेशन आयसोमेरिझम, लिंकेज आयसोमेरिझम, सॉल्वेट किंवा हायड्रेट आयसोमेरिझम किंवा कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. स्टिरिओ आयसोमेरिझमचे 2 मेन टाइप्स आहे. त्यातले तुम्हाला ते माहिती आहे. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तुम्ही सुद्धा हे बघितलेलं आहे. हे जे 4 तुम्ही नवीन बघत आहात हे तुम्ही पूर्णपणे नवीन बघत आहात, पूर्णपणे नवीन आहे. ठीक आहे, तुम्ही कधी ऐकलं पण नसेल हे. परंतु ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधले जे स्टिरिओ आयसोमेरिझम आहे तेच इथे सुद्धा आहे, ते तुम्ही बघितलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. फक्त आता आपण ते बघणार आहोत कोऑर्डिनेशन कंपाऊंडच्या कॉन्टेक्स्ट मध्ये. ठीक आहे. जॉमेट्रिकल आयसोमेरिझम, दूसरा आहे ऑप्टिकल आयसोमेरिझम. ठीक आहे. आयनायझेशन, लिंकेज, सॉल्वेट किंवा हायड्रेट आयसोमेरिझम, कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम, नेक्स्ट वाला आहे जॉमेट्रिकल आयसोमेरिझम अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम. ठीक आहे. आता आपण सगळे आयसोमेरिझम वन बाय वन बघणार आहोत. ठीक आहे. सगळ्यात आधी आपण जो बघणार आहोत तो म्हणजे आयनायझेशन आयसोमेरिझम. आता बघा आयोनायझेशन आयसोमेरिझम म्हणजे काय असतं. आयोनायझेशन आयसोमेरिझम, आयोनायझेशन आयसोमेरिझम म्हणजे काय, असे दोन कंपाऊंड जे ऑन डिसोसिएशन पूर्णपणे वेगळे आयन्स देतात. काय करतात, असे दोन कंपाऊंड जे ऑन डिसोसिएशन, this is the isomerism shown by compounds which on dissociation gives completely different ions. ठीक आहे. तर आता याचे एक्झाम्पल बघा. हा कंपाऊंड घ्या, CONH3 5BrSO4 आणि दुसरा आहे CONH3 5SO4Br. ठीक आहे. आता इथे सपोज तुम्ही इथे टाकला बेरियम क्लोराइड, काय टाकला, बेरियम क्लोराइड, देन यू कॅन गेट द व्हाइट पीपीटी ऑफ बेरियम सल्फेट. तुम्हाला बेरियम सल्फेटची व्हाइट पीपीटी मिळणार. काय मिळणार, व्हाइट पीपीटी. आणि या सोल्युशन मध्ये सपोज तुम्ही टाकला ॲक्वियस AgNO3, काय टाकला, ॲक्वियस AgNO3, यू वुड नॉट गेट एनी प्रेसिपिटेट व्हॉटसोएव्हर. का नाही मिळणार, तुमचा Ag+ जो NO3 मधला इट इज हॅव्हिंग अफिनिटी फॉर द हॅलाइड. हॅलाइड कोण इथे, ब्रोमाइड. परंतु ब्रोमाइड कुठे आहे, कोऑर्डिनेशन स्पियरच्या मध्ये आहे, कोऑर्डिनेशन स्पियरच्या बाहेर तो नाहीये. त्याच्यामुळे हा Ag+ त्याला बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. ठीक आहे. तसंच तुम्ही इथे सपोज तुम्ही टाकलं ॲक्वियस AgNO3, तर तुम्हाला इथे AgBr चा प्रेसिपिटेट मिळणार. यू विल गेट पीपीटी फॉर AgBr. ठीक आहे. परंतु जर तुम्ही इथे BaCl2 टाकला ह्या कंपाऊंड मध्ये, BaCl2, you would not get any PPT, no PPT whatsoever. तो ते इंडिकेट करतं की सल्फेट तुमचा इथे मध्ये आहे, इथे सल्फेट बाहेर आहे. तो ह्या दोन रिॲक्शन केल्यामुळे त्यांना कळालं की कोण मध्ये आहे आणि कोण बाहेर आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुमचं आयनायझेशन आयसोमेरिझम असतं. तुम्ही आता म्हणाले याचे आयन्स कसे वेगवेगळे, तर ते बघूया. तर बघा पहिला जो कॉम्प्लेक्स आहे हा, याला तुम्ही डिसोसिएट केलं वॉटर मध्ये, तर तुम्हाला आयन्स बघा काय मिळत आहे, CONH3 5Br2 प्लस SO4 2-. हे आयन्स तुम्हाला इथे मिळतात, राईट. त्याला डिसोसिएट केलं की तुम्हाला ते आयन्स मिळत आहे. हा जो कंपाऊंड आहे दुसरा, तुम्ही याला जर डिसोसिएट केलं तर बघा तुम्हाला काय कंपाऊंड मिळतोय, CONH3
SO4 1 plus Br minus. See, look at this. Every time on dissociation you are getting different types of ions. आणि अशाच कंपाऊंडला म्हणतात आयोनायझेशन, आयसोमर्स. अँड द फेनोमेनॉन इज आयनायझेशन आयसोमेरिझम. आता हे घडतं कुठे? हे त्याच ठिकाणी घडू शकतं ज्या ठिकाणी काउंटर आयन, हवं तर मी ते कंडिशन पण लिहितो, कंडिशन counter ion should also be able to behave as a ligand. Counter ion should also be behave as a ligand. काउंटर आयन सुद्धा लिगॅन्ड सारखा बिहेव करू शकला पाहिजे. तो इथे करतोय. इथे काउंटर आयन सल्फेट आहे. इट कॅन ऍक्ट एज अ लिगॅन्ड. दॅट इज वाय दिस इज शोईंग आयनायझेशन आयसोमेरिझम. अजून एक्झाम्पल पण आहेत ते तुम्ही बघितलेले आहेतच. जसं की हे बघा, CONH3 6 Cl3, तसंच CONH3 5 Cl, Cl2 NH3, तसंच CONH3 4 Cl2 Cl NH3 आणि लास्टली CONH3 Cl3 NH, सॉरी इथे NH3 2 आहे आणि इथे NH3 3 आहे. ठीक आहे. सो ह्या ठिकाणी तुम्ही लक्षात येईल तुमच्या प्रत्येक कंपाऊंड हे वेगवेगळे आयन्स देतो आहे. बिकॉज when you try to precipitate them with AgNO3, every time you get different moles of HCl. Okay, चलो मूविंग ahead now. आता आपण पुढे जाऊया. आयनायझेशन आयसोमेर झाला. आता दुसरा आहे लिंकेज आयसोमेरिझम. आता लिंकेज आयसोमेरिझम साठी सगळ्यात मोठी अँड मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन, हा तर मी स्टार मध्ये लिहितो, मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन इथे लिहावं लागेल ना. मोस्ट इम्पॉर्टंट condition, that is what? It should have at least one ambidentate ligand. त्याच्याकडे एक तरी ambidentate ligand हवा. At-least एक तरी ambidentate ligand असेल, then and then only it can show linkage isomerism. Because in linkage isomerism you would see the two compounds which are having exactly same molecular formula. You will see two compounds having exact same molecular formula. Only the type of atom from one of the ligand which is attached to middle atom is different. तो जो ligand असतो एक तोच वेगळा असतो, बाकी सगळ्या गोष्टी सेम असतात. तुम्हाला मी एक्झाम्पल देतो, तुम्ही आता बघा. पण ambidentate ligand पाहिजे. तुम्हाला एक्झामला प्रश्न येतात, which of the following ligand shows linkage isomerism. तर एकदम सिंपल आहे. जे कॉम्प्लेक्स दिलेले असतील फक्त बघायचं की त्यांच्यामध्ये ambidentate ligand आहे की नाही. जर असेल then it can show linkage isomerism definitely. नसेल तर नाही दाखवत. सिंपल आहे. बघा एक्झाम्पल, CO NH3 5 नायट्रो Br, दुसरं CO NH3 5 ONO Br. बघा इथे वाया नायट्रोजन आहे, इथे वाया नायट्रोजन अटॅच, इथे वाया ऑक्सिजन आहे आणि ते लिहिलेलं पण तसं असतंच. त्याच्यामुळे तेवढं काही सांगण्याची गरज पडत नाही. सो ambidentate ligand असणं
खूप महत्वाचं आहे. दिस इज द ओनली कंडिशन हिअर. एवढी एक कंडिशन जरी सॅटिस्फाईड झाली, याचा अर्थ तुमचा जो कॉम्प्लेक्स आहे तो आहे लिंकेज आयसोमर. ठीक आहे. अजून एक्झाम्पल आपण बघू शकतो. अजून दुसरा NO2 झाला. आता आम्ही घेऊ शकतो दुसरे एक्झाम्पल, CrH2O4, एक सायनाइड, एक आयसोसायनाइड. सायनाइड, आयसोसायनाइड आणि Cl2. हा एक. दुसरा बघा, CrH2O4, सायनाइड, Cl2. मॉलिक्युलर फॉर्म्युला एक्झॅक्ट सेम. इथे एक सायनाइड आहे, दुसरी अटॅचमेंट वाया नायट्रोजन आहे. इथे दोन्ही अटॅचमेंट वाया सायनाइडच आहेत. आता सायनाइड तुम्हाला माहिती एम्पिडेंटेड लिगँड आहे. एम्पिडेंटेड लिगँड कुठले कुठले? सायनाइड, आयसोसायनाइड, थायोसायनाइड, आयसोथायोसायनाइड, एन नायट्रिटो, ओ नायट्रिटो. बेसिकली हे सर्व लिगँड्स असतील तर आणि तरच तुम्हाला लिंकेज आयसोमेरिझम बघायला मिळणार, अदरवाइज तुम्हाला ते बघायला मिळणार नाही. एवढं सिंपल ते आहे. ठीक आहे. चलो नेक्स्ट इज सॉल्वेट और हाइड्रेट आइसोमेरिज्म. सॉल्वेट और हाइड्रेट आइसोमेरिज्म. आता सॉल्वेट किंवा हायड्रेट आइसोमेरिज्म ऍक्च्युली आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. इथे काय आपण ते नवीन बघणार नाही आहोत. वी हॅव ऑलरेडी सीन इट in the Werner's coordination theory, where the water molecule inside and outside the coordination sphere are different. काय? Water molecule inside and outside the coordination sphere are different. त्याच्यावर लक्षात येतं की गिवन कंपाऊंड हायड्रेट किंवा सॉल्वेट आइसोमेरिझम दाखवतो की नाही दाखवत. तुम्हाला दाखवतो मी. बघा, CrH2O6 Cl3 याचे रिॲक्शन मी सपोज केली कॉन्क H2SO4 सोबत. कशासोबत? कॉन्क H2SO4 सोबत. तर तुम्हाला लक्षात येईल देर इज नो डिहायड्रेशन. त्याचं डिहायड्रेशन होतच नाही, कारण H2SO4 काय करतो? H2SO4 इज अ पॉवरफुल डिहायड्रेटिंग एजंट. तर तो इथे काय तुमचं डिहायड्रेशन करू शकत नाही. पण सपोज एक वॉटर मॉलिक्यूल बाहेर असेल आणि मग तुम्ही त्याची रिॲक्शन कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड सोबत केली, देन इट विल शो डिहायड्रेशन. डिहायड्रेशन corresponding to single H2O molecule. Single H2O molecule. It will show dehydration corresponding to single H2O molecule. नंतर दुसरा घेतला CrH2O4 Cl2, बाहेर एकच Cl आणि दोन वॉटर मॉलिक्यूल. मग तुमच्या लक्षात येईल इथे जर मी कॉन्क H2SO4 टाकला, then it will show dehydration corresponding to 2 H2O molecules. Right? And so on. जर 3 घेतले, समजा 3 वॉटर मॉलिक्यूल तुमचे बाहेर असतील, मग तुमच्या लक्षात येईल हियर डिहायड्रेशन वुड हॅपन करस्पॉन्डिंग टू 3 H2O मॉलिक्युल्स. ठीक आहे. तो बेसिकली हे जे 4 आयसोमर आहे, प्रत्येक आयसोमर किंवा प्रत्येक मॉलिक्युलच्या ठिकाणी काय आहे, नंबर ऑफ वॉटर मॉलिक्युल्स आउटसाइड द कोऑर्डिनेशन स्फियर वेगवेगळे आहेत. आणि तुमच्या लक्षात येईल हा सेम कंपाऊंड आयनायझेशन आयसोमेरिझम सुद्धा दाखवतो, कारण प्रत्येक कंपाऊंड ऑन डिसोसिएशन इन वॉटर
वुड गिव्ह डिफरंट नंबर किंवा डिफरंट टाईप ऑफ आयन्स. हा 3 क्लोरीन देणार, हा 2 देणार, हा 1 क्लोरीन, हा 1 पण देणार नाही. म्हणजे ॲक्वियस AgNO3 सोबत जर मी यांची रिॲक्शन केली तर प्रत्येक कंपाऊंड हा वेगवेगळे मोल्स ऑफ AgClचं प्रेसिपिटेशन देणार. ठीक आहे. सो कधी एक्झामला असा पण क्वेश्चन येतो, विच ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स वुड शो आयनायझेशन ॲज वेल ॲज हायड्रेट आयसोमेरिझम, किंवा विच ऑफ द फॉलोइंग कॉम्प्लेक्स शो 2 टाइप्स ऑफ आयसोमेरिझम अँड सो ऑन. तर तुम्हाला ते त्याच्या कंडिशन्स वगैरे सगळं बघून आयडेंटिफाय करावं लागेल. सो हे सर्व झाले तुमचे सॉल्वेट और हायड्रेट आयसोमर्स. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे कोऑर्डिनेशन आयसोमर्स किंवा कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. काय? कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. तर कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम काय असतो की बाबा 2 कॉम्प्लेक्स असतात, 2 कॉम्प्लेक्स पैकी एका कॉम्प्लेक्स जो असतो त्याच्या कोऑर्डिनेशन स्पियर वरती असतो प्लस चार्ज, आणि दुसरा कॉम्प्लेक्स जो असतो त्याच्या कोऑर्डिनेशन स्पियर वरती असतो नेगेटिव्ह चार्ज, आणि दोघांचे जो मॅग्निट्यूड असतो चार्जचा तो एक्झॅक्ट सेम असतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, दे कॅन एक्सचेंज द लिगॅंड बिटवीन देम, they can exchange the ligands between themselves, and the and the isomerism arises because of that, is called as coordination isomerism. हे बघा एक्झाम्पल आता, CONH3 6 and CrCN6 हे दोघे एकमेकांचे काय आहेत, कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. कसं तर बघा, हा जो कॉम्प्लेक्स आहे याच्यावरती तुम्हाला आता मी पेअर दाखवून देतो पूर्ण. आता मी अजून नॉर्मल लिहिलंय राईट. आता नॉर्मल लिहिलं तर यांच्यामध्ये एक्सचेंज पण होतो. मध्ये ऍक्च्युली अँड टाकायची गरज नव्हती. हा बघा, CrCN6 हा अँड. आता हे लिगॅंड काय करायचे तुम्हाला पूर्णपणे एक्सचेंज करायचे. COCN6 आणि दुसरा आहे CrNH3. आता इथे बघा, हा जो कॉम्प्लेक्स आहे ना याच्यावरती चार्ज आहे 3+, याच्यावरती आहे 3-, 3+, 3-, म्हणून मी ओव्हरऑल तो काय लिहिला, न्यूट्रल लिहिला. इथे काय, इथे आता याच्यावरती 3- चार्ज आहे आणि याच्यावरती काय आहे 3+. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही बघितली तर तुझा मेटल ॲटम आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा मेटलवरती जो ऑक्सिडेशन स्टेट आहे तो एक्झॅक्ट सेम आहे, आणि तेव्हाच हे होऊ शकतं. तुमच्या अजून एक गोष्ट लक्षात येईल, ह्या ठिकाणी मी पूर्ण 6 लिगॅंड्स एक्सचेंज केले. तर जरुरी नाही की नेहमी पूर्णपणे 6चे 6 लिगॅंड एक्सचेंज होतील. काय काय ठिकाणी 3च एक्सचेंज होतात, काही ठिकाणी 2च होतात. असं सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल बऱ्याच ठिकाणी. ठीक आहे. जसं की बघा आता इथे CONH3 3च एक्सचेंज झाले किंवा 2 एक्सचेंज झाले. ठीक आहे. 2 सायनाइड आले या ठिकाणी, 2 सायनाइड आले, आणि तिथे क्रोमियम मध्ये काय झालं, 6 मधले 2 सायनाइड इथे आले की नाही, तिकडे किती उरले, 4 सायनाइड आणि 2 अमोनिया गेले त्या ठिकाणी. सो जरुरी नाही की एक्सचेंज जो होतो लिगॅंडचा तो पूर्ण लिगॅंड एक्सचेंज होतील. कधी कधी पार्शियल एक्सचेंज सुद्धा तुम्हाला बघायला मिळतो. ठीक आहे. चलो, सो आय होप तुम्हाला क्लिअर झालं असेल 4ही प्रकारचे आयसोमर्स. राईट. सो आयनायझेशन, लिंकेज, सॉल्व्हेट, कोऑर्डिनेशन, 4ही प्रकारचे आयनायझेशन आयसोमर, 4ही प्रकारचे स्ट्रक्चरल आयसोमेरिझम आपण बघितलेले आहेत. आता आपण बघूया स्टिरिओ आयसोमेरिझम, जॉमेट्रिकल अँड ऑप्टिकल. सॉरी, अरे आता स्टिरिओ आयसोमेरिझम काय अर्थ असतो बरं स्टिरिओ आयसोमेरिझमचा? स्टिरिओ आयसोमेरिझम म्हणजे काय? द आयसोमेरिझम
the isomerism which arises, the isomerism which arises because of three-dimensional, because of three-dimensional arrangement, because of three-dimensional arrangement. The isomerism which arises because of three-dimensional arrangement, three-dimensional arrangement of a ligand. ठीक आहे. आता हे आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये पण बघितलेलं होतच की बाबा थ्री डायमेन्शनल अरेंजमेंट जे तुम्ही करतात त्या थ्री डायमेन्शनल अरेंजमेंट मुळे जो आयसोमेरिझम अराइज होतो त्याला म्हणतात स्टिरिओ आयसोमेरिझम. त्यातला पहिला आहे जॉमेट्रिकल. आता जॉमेट्रिकल आयसोमेरिझम तुम्हाला सर्वांना माहिती आहे. इथे जॉमेट्रिकल आयसोमेरिझमचा माझा अर्थ एकच आहे, तो म्हणजे सिस ट्रान्स. कुठला आहे? सिस अँड ट्रान्स. सिस अँड ट्रान्स, सिस ट्रान्स आयसोमेरिझम. तर जॉमेट्रिकल आयसोमेरिझम शिकताना आपल्याला हे बघावं लागेल की मी आता मेटल घेणार, ठीक आहे, आणि त्याच्या बाजूला समजा मेटल मी घेतला एम, ठीक आहे, आणि लिगॅंड मी घेणार एक तर ए किंवा बी. तो ए आणि बी हे माझे काय झाले? दीज आर माय लिगॅंड्स. आणि मेटल तुमचा मेटल ॲटम, जो पण मेटल ॲटम किंवा आयन जो असणार आहे तो. ठीक आहे. आता कुठले कुठले लिगॅंड्स जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवता तर त्याच्या आधी आपल्याला लक्षात घ्यायला लागेल दोन कोऑर्डिनेशन नंबर. कोऑर्डिनेशन नंबर 4, कोऑर्डिनेशन नंबर 4 आणि कोऑर्डिनेशन नंबर 6. आता कोऑर्डिनेशन नंबर 6 वाले कुठले आहे? सॉरी, कोऑर्डिनेशन नंबर 4 वाले कुठले आहेत? बघा, MA4. आता तुम्हाला काय वाटतं? MA4 जे आहे, MA4 टाइप हा जो आहे काय तो कोऑर्डिनेशन सॉरी काय तो जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकतो का? बिलकुल नाही दाखवू शकत. कसं दाखवणार तुम्हीच बघा. MA4 म्हणजे काय? MA4 ला मी कसं दाखवू शकतो? हा असा M A A A A. याला तुम्ही काय म्हणणार? सिस म्हणणार का ट्रान्स म्हणणार? काहीच म्हणू शकत नाही, राईट. त्याच्यामुळे हा दाखवू शकत नाही. दुसरा आहे MA3B. MA3B दाखवू शकतो का? बघा बरं. MA A A आणि B. बघा, हा तरी कसा दाखवणार? तुम्ही कशाला सिस म्हणणार, कशाला ट्रान्स म्हणणार? दोघांपैकी कोणालाच तुम्ही काहीच बोलू शकत नाही, राईट. त्याच्यामुळे हा सुद्धा तुमचा जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकत नाही. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट वाला आहे, हवं तर मी कोऑर्डिनेशन नंबर 6 ला नंतर घेतो. ठीक आहे. पुढचा आहे MA2B2. MA2B2 दाखवू शकतो का? येस, डेफिनेटली दाखवू शकतो. ठीक आहे. हवं तर मी हा कोऑर्डिनेशन नंबर 6 इथे लिहितो. ठीक आहे. परंतु जाऊ आपण नेक्स्ट पेज वरती जाऊ. Continued from coordination number 4. तर बघा, लास्ट पेजला आपण बघितलं MA4 MA3B नाही दाखवू शकत. MA2B2 येस, डेफिनेटली दाखवू शकतो तो. कसं? बघा, MA2B2 आणि A2B2 चा अर्थ तुम्हाला लक्षात आला ना? A हा वेगळा लिगॅंड आहे, B हा वेगळा लिगॅंड आहे. जर मी MA4 म्हटलो म्हणजे चारही लिगॅंड सेमच आहे, आणि MB4 म्हटलं तरी पण ते एकूण एकच झालं असतं. ठीक आहे. सो लेट्स गो इन अ वन डायरेक्शन ओनली, कारण दुसऱ्या डायरेक्शन जरी गेलं तरी ते एकूण एकच होणार आहे. ठीक आहे. सो MA2B2 याचं एक्झाम्पल काय आहे? प्लॅटिनम PTNH3 2Cl2. सिसप्लेटिन अँड ट्रान्सप्लेटिन. हा बघा, हा आहे तुमचा सिसप्लेटिन. काय आहे? सिसप्लेटिन. याला सिसप्लेटिन म्हणण्याचं स्पेशल रिझन आहे. दिस इज अँटी कॅन्सर ड्रग. काय आहे? अँटी कॅन्सर
ड्रग. आणि ट्रान्सप्लेटिंग तुम्ही घेतला तर काय होणार, जे अमोनिया एका साईडला आहे मेटलच्या ते ऑपोजिट जाणार, राईट. कारण सी स्टार्स आपण तेवढं तर बघितलेलं आहेतच. NH3 NH3 Cl Cl. हा झाला तुमचा ट्रान्सप्लेटिन. सिस्प्लेटिन, ट्रान्सप्लेटिन. हा अँटी कॅन्सर ड्रग आहे, तो अँटी कॅन्सर ड्रग नाही आहे. ठीक आहे. सो हे झालं तुमचं MA2B2. ठीक आहे. आपण हवं अजून एक टाईप बघून घेऊया, तो झाला A2BC नाही, A2 किंवा आपण त्याला घेऊया MAAB2. काय घेऊया, MAAB2. AA म्हणजे काय, बायडेंटेड लिगँड. त्या AA चा अर्थ काय आहे, बायडेंटेड लिगँड. तर आता आपण बघूया तो बनतो की नाही बनतो, पहिले ते बघूया. ठीक आहे. आता सपोज मी नॉर्मल एखादा मेटल घेतला, M लावला त्याच्या बाजूला, MAAAA. हा झाला. इकडे आला B, इकडे आला B. बाय द वे आपण जे सर्व बघत आहोत ना, आपण हे जे सर्व बघत आहोत कोऑर्डिनेशन 4, हे जे बघत आहोत ते आपण बघा. हा कोऑर्डिनेशन 4 हवा तर मी तुम्हाला सांगतो. कोऑर्डिनेशन 4 चे अजून 2 टाइप्स होतात. एक आहे TD, दुसरा आहे SQPL. काय आहे, TD, आणि दुसरा आहे तुमचा SQPL. सो कोऑर्डिनेशन नंबर 4 मध्ये आहे टेट्राहेड्रल आणि स्क्वेअर प्लेनर. तर बघा कोऑर्डिनेशन नंबर 4 मधला जो टेट्राहेड्रल आहे ना, त्याचा जॉमेट्रिकल आयसोमेरिझम हॅज नॉट रिझॉल्व्ड येट. तो रिझॉल्वच झालेला नाहीये. काय, कोऑर्डिनेशन नंबर 4 मधला जो टेट्राहेड्रल आहे तो रिझॉल्व झालेला नाहीये. त्याच्यामुळे आपण त्याला नाही पकडत आहोत. आपण कोणाला घेत आहोत, स्क्वेअर प्लेनरला. ठीक आहे. म्हणून आपण सगळ्या ठिकाणी जिथे बघितले ते स्क्वेअर प्लेनरच बघितले. आता हा कॉम्प्लेक्स तुम्ही बघा MAAB2. हा तुमचा सीझन ट्रान्स दाखवू शकतो का, तुम्हीच बघा. काही चान्सच नाहीये. दॅट इज वाय इट कॅनॉट शो जॉमेट्रिकल आयसोमेरिझम. ठीक आहे. सो जॉमेट्रिकल आयसोमेरिझम कोऑर्डिनेशन नंबर 4 झाला. आता आपण बघूया जॉमेट्रिकल आयसोमेरिझम कोऑर्डिनेशन नंबर 6. आता कोऑर्डिनेशन नंबर 6 मध्ये पुन्हा बरेच टाइप्स इथे, राईट. कोऑर्डिनेशन नंबर 6 मध्ये सुद्धा कोऑर्डिनेशन नंबर 6 मध्ये बघा आहे तुमचा पहिला MA6. हा दाखवू शकतो का डिस्टन्स, बिलकुल नाही दाखवू शकत. हा नाही दाखवत MA6. त्यानंतर दुसरा आहे MA5B. हा दाखवू शकतो का, हा. त्यानंतर MA4B2. येस, हा दाखवू शकतो आणि हा दाखवतो सुद्धा. कसं बघा, MA4B2 कोबाल्ट NH3 4Cl2. हा बघा कोऑर्डिनेशन स्पियर CO NH3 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 NH3. हा खाली क्लोरीन, हा वरती क्लोरीन. काय वाटतं हा काय असेल, तीच असेल का ट्रान्स असेल? दोन्ही क्लोरीन ऑपोजिट साइडला एकमेकांच्या, राईट. तर दोन्ही क्लोरीन ऑपोजिटला म्हणजे हा काय असणार, ट्रान्स. सिस, याचा सिस कसा येणार बरं, कोबाल्ट क्लोरीन अमोनिया अमोनिया अमोनिया, आणि इथे सुद्धा अमोनिया. तो इथे काय येणार, क्लोरीन. हा बघा दोन क्लोरीन एका साइडला आहे दोन क्लोरीन एका साइडला, म्हणजे हा काय येणार, हा काय ट्रान्स. अशा प्रकारे MA4B2
जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकतो. नेक्स्ट आहे तुमचा Ma3B3. येस, हा तर डेफिनेटली दाखवतो Ma3B3. ठीक आहे. याचा एक्झाम्पल घ्यायचं झालं तर तो आहे तुमचा CONH3Cl3. ठीक आहे. याचं एक्झाम्पल बघा पहिलं. याचा सिस ट्रान्स कसा येतो. आता बघा 3 अमाइन लिगँड्स आहे, 3 अमाइन आहे, 3 क्लोराइड लिगँड आहे. तर असं तर होणार नाही की 2 क्लोरीन लिगँड किंवा 2 अमोनिया लिगँड पूर्ण समोर जातील. एखादा तरी बाजूला राहणारच, भले तो ट्रान्स असला तरी पण. हा बघा, पहिले मी तुम्हाला दाखवतो NH3 क्लोरीन NH3 आणि क्लोरीन. हा बघा, तुम्ही कधी बघितलं हा जो पाय दिसतो ना, ट्रायंग्युलर पाय, या ट्रायंग्युलर पायवरती सेम लिगँड आहे. तसंच हा जर पूर्ण ट्रायंगल बघितला, हा हा हा, तर याच्यावर सेम लिगँड आहे. तसंच तुम्ही इकडे बघितलं तर हा जो ट्रायंगल आहे इथला, या ट्रायंगल वरती 2 क्लोरीन आहे, या पूर्ण ट्रायंगलच्या पायावरती 3 क्लोरीन आहे ओव्हरऑल. तो तिकडे एक तुकडा, इकडे तुकडा, आणि सेम एकाच प्रकारची लिगँड एकाच फेस वरती आहेत. आणि दिसतं पण, तुम्हीच बघा, धडधडीत दिसतंय की हा आहे सिस. दिस इज सिस आयसोमर. पण Ma3B3 टाईपचा जो आयसोमेरिझम आहे त्या ठिकाणी त्याला स्पेशल नाव आहे, त्याला म्हणता फेशियल. काय म्हणता? फेशियल. का फेशियल म्हणता? सेम ligands are present. Same ligands are present on a same face. एकाच फेसवर सेम प्रकारचे लिगँड आहेत आणि म्हणून त्याला म्हणता फेशियल. किंवा लिहिताना त्याला फॅक्ट पण लिहिता, फॅक्ट. ठीक आहे. हा झाला फॅक्ट. त्याचा दुसरा असतो मरायडोनल किंवा मेरिडायनल. मेरिडायनल बघा कसा असतो, सॉरी, तुमचा मेरिडायनल असतो असा, NH3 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 क्लोरीन इथे क्लोरीन, इथे क्लोरीन, हा असा. आता भले हे 2 क्लोरीन एका बाजूला आहे, पण हे 2 क्लोरीन तर एक्झॅक्ट ऑपोजिट आहे की नाही, म्हणून याला काय म्हणणार? ट्रान्स. कॉल्ड एज ट्रान्स. किंवा याला म्हणता मेरिडायोनल. मेरिडायोनल म्हणून त्याला मर आयसोमर असं पण लिहिता. मर, CONH3Cl. ठीक आहे. अशा प्रकारे हा तुमचा आयसोमर लिहिला जातो त्या ठिकाणी. ठीक आहे. सो हा झाला तुमचा मर आयसोमर. ओके. आता दुसरा टाईप आपण बघू. याला मेराडोनल म्हणा, ट्रान्स म्हणा, डझंट मॅटर. ठीक आहे. नेक्स्ट वाला तुमचा टाईप आहे, त्याला आपण घेऊया MAA2B2 टाईप. MAA2B2 टाईप म्हणजे काय? याचं एक्झाम्पल बघा. थिओइथिलीन डायमाइन, थिओबिस इथिलीन डायमाइन डायक्लोराइड. म्हणजे हा बघा असा NN. हा काय? बायडेंटेड लिगँड आहे ना. आणि हा जो लूप, हा ही जी शेपूट मी लिहिली ते काय? इथिलीन डायमाइन. ते काय आहे? इथिलीन डायमाइन. क्लोरीन, क्लोरीन,
हा काय दिसतोय तुम्हाला? दिस इज युअर ट्रान्स. याचा सिस कसा येणार बरं? अरे सॉरी, हे असं येणार. हा ट्रान्स आणि तो काय सिस. ठीक आहे. MAA2B2. त्याच प्रकारे तुम्ही MAA2BC. ठीक आहे. सो आता तुमचं जॉमेट्रिकल आयसोमेरिझम पूर्णपणे कव्हर झालेला आहे. ठीक आहे. आता आपण बघूया नेक्स्ट आयसोमेरिझम, ते म्हणजे तुमचं ऑप्टिकल आयसोमेरिझम. तर बघा, ऑप्टिकल आयसोमेरिझम जे आहे, ऑप्टिकल आयसोमेरिझम दाखवण्यासाठी सगळ्यात मेन कंडिशन, तुम्हाला ऑप्टिकल आयसोमेरिझम माहिती असेलच. काय आहे बरं बाबा तुमचं ऑप्टिकल आयसोमेरिझम? ऑप्टिकल आयसोमेरिझम विषयी तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला एवढं ऑलरेडी माहिती आहे की ऑप्टिकल आयसोमेरिझम म्हणजे काय. इथे बेसिकली असतात मिरर इमेजेस. काय असतात? मिरर इमेजेस. D&L आयसोमर्स. काय असतात? D&L आयसोमर्स, मिरर इमेजेस ऑफ इच अदर. राईट. सो इथे सुद्धा सेम आहे. परंतु हे होण्यासाठी सगळ्यात मेन कंडिशन तुमची ही आहे की तुम्हाला इथे जे लिगॅन्ड्स लागणार, ते लिगॅन्ड्स लागतील नेहमी किलेटिंग लिगॅन्ड्स. काय लागतील? किलेटिंग लिगॅन्ड्स. किंवा तुम्ही त्याला म्हणू शकतात बायडेंटेड, बाय और पॉलीडेंटेड लिगॅन्ड्स. राईट. पॉलीडेंटेड लिगॅन्ड्स. बघा, तुम्हाला मी एक्झाम्पल देतो कुठले कुठले. आता कोऑर्डिनेशन नंबर 4. कोऑर्डिनेशन नंबर 4 मध्ये पुन्हा आहे 2 टेट्राहेड्रल आणि दुसरा आहे SQPL. SQPL म्हणजे काय? स्क्वेअर प्लेनर. तर टेट्राहेड्रलचे आहे ते ऍक्च्युली दाखवतात, पण दे हॅव नॉट बीन रिझॉल्व्ड. नॉट रिझॉल्व्ड. स्क्वेअर प्लेनर म्हणाल तर ते दाखवतच नाही. का दाखवत नाही? दे आर हॅव्हिंग प्लेन ऑफ सिमेट्री. आणि तुम्हाला माहिती असेल, एक जरी सिमेट्री एलिमेंट असला, तरी तुम्हाला तिथे ऑप्टिकल आयसोमेरिझम बघायला बिलकुल मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे हे आयसोमेरिझम दाखवत नाही. ठीक आहे. तो टेट्राहेड्रल. आता हे झालं कोऑर्डिनेशन नंबर 4. कोऑर्डिनेशन नंबर 6. कोऑर्डिनेशन नंबर 6 मध्ये येऊन जाऊन एकच आहे, ते म्हणजे ऑक्टाहेड्रल. त्याच्यात कुठले कुठले? जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा MAA2BC घ्या, हवं तर MAA2B2 घेऊया. चला, हा कॉम्प्लेक्स बघा तुम्ही. आता याच्यामध्ये जो ट्रान्सवाला आपण बघितला होता ना मगाशी, हा बघा, हा कुठे गेला तो? ओ सॉरी, हा बघा, हा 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 जो ट्रान्सवाला आहे ना, तो ऑप्टिकल आयसोमेरिझम नाही दाखवू शकत. फक्त कोण दाखवतो? सिसवाला दाखवतो. ट्रान्सवाला दाखवत नाही. तर याच्यातला ट्रान्स डू नॉट शो एनी आयसोमेरिझम. एनी आयसोमेरिझम म्हणजे ऑप्टिकल नाही दाखवत. दिस येस, दिस डेफिनेटली शोज. कसं ते बघा आता. नाइट्रोजन, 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 नाइट्रोजन. हा Cl, हा Cl. हा बघा, हा इथे लूप,
त्यानंतर हा लूप, राईट. याची मिरर इमेज जर तुम्ही घेतली, दिस इज व्हॉट, दिस इज मिरर. काय मिरर, याची मिरर इमेज काय येणार बघा. नायट्रोजन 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 नायट्रोजन, फ्लोरीन अँड फ्लोरीन. हा आणि हा. तर हे दोघं एकमेकांचे काय आहेत, दे आर नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस ऑफ इच अदर. नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस ऑफ इच अदर म्हणजे काय, हा कंपाऊंड त्याची, तो कंपाऊंड याची काय आहेत मिरर इमेज. आणि नॉन सुपर इम्पोजेबल म्हणजे काय, ते एकमेकांवरती एक्झॅक्ट बसत नाही. जस्ट लाईक युअर हँड, हा जो हात आहे, मी याची जर मिरर इमेज घेतली तर याची मिरर इमेज काय येणार, याची मिरर इमेज येणार तुमचा लेफ्ट हँड. काय येणार, याची मिरर इमेज येणार तुमचा लेफ्ट हँड. तुम्ही याला घेतला, उचलला, असा ठेवला, बरोबर बघा, बरोबर लागतोय, बिलकुल लागत नाही. तुम्ही याला उचलून जर असा असा ठेवला तर हा एकमेकांवरती बिलकुल मॅच होत नाही. आता याला घ्या, उचला, बघा, याच्यावर लावा, लागतो का, नाही लागत, राईट. सो दॅट इज वाय दे आर नॉट मिरर इमेजेस ऑफ इच अदर. दॅट इज वाय दे आर ऑप्टिकल आयसोमर्स ऑफ इच अदर. ठीक आहे. आता त्याचा लास्ट टाइप बघूया, NaA3 N प्लस. म्हणजे त्याचं एक्झाम्पल काय, कोबाल्ट इथिलीन डायअमाइन 3 प्लस. बेसिकली तुम्हाला इथे पॉलिडेंटेड लिगॅन्ड लागणारच. इलेटिंग लिगॅन्ड असेल तरच तुम्हाला दिसेल की तो कॉम्प्लेक्स किंवा तो कंपाऊंड ऑप्टिकल आयसोमेरिझम दाखवेल. ठीक आहे. याचा एक्झाम्पल आहे CO N N N N N N, हे असं आणि हे असं. आता याची मिरर इमेज घ्या बरं. हा तुमचा मिरर. ठीक आहे. याची जर तुम्ही मिरर इमेज घेतली तर तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला जो कॉम्प्लेक्स मिळतो तो असा असतो. हा बघा, दिसला. या कंपाऊंडला उचला, असा उचला, असं ठेवा. बघा, हे दोघं एकमेकांची मिरर इमेजेस आहेत, दोघं एकमेकांची मिरर इमेजेस आहेत. पण तुम्ही याला उचलून जर याच्यावरती असा ठेवला तर इट विल बी नॉन सुपर इम्पोजेबल लाईक दिस. अँड दॅट इज वाय इट इज कॉल्ड ॲज नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस ऑफ इच अदर. आणि त्यालाच आपण काय म्हणतो, त्यालाच आपण म्हणतो ऑप्टिकल आयसोमर्स. And the phenomenon is called as optical isomerism. That means what? They rotate the plane of a plane polarized light. Plane polarized light चा जो प्लेन असतो त्याला ते रोटेट करू शकता. ओके, चलो आता जाऊया पुढे. आता नेक्स्ट आहे थिओरीज ऑफ बॉन्डिंग. एकच मिनिट. अच्छा, तसं केलंय का मी, ठीक आहे. थिओरीज ऑफ बॉन्डिंग इन कॉम्प्लेक्सेस. सगळ्यात आधी मी कुठली थिओरी घेतली आहे, VBT. VBT म्हणजे काय, VBT that stands for valence bond theory. It stands for valence bond theory. ठीक आहे, सॉरी. तर बाबा काय आहे तुमचं व्हॅलेन्स बॉन्ड थिओरी. आता व्हॅलेन्स बॉन्ड थिओरी
तुम्ही अगोदर बघितली असेल तर अगोदर जेव्हा तुम्ही व्हॅलन्स बॉन्ड थ्योरी बघितली, अगोदर म्हणजे केव्हा, 11वी मध्ये, राईट. आता 11वी मध्ये जी व्हॅलन्स बॉन्ड थिअरी होती ते काय होतं, हायब्रिडायझेशन, राईट. दॅट वॉज हायब्रिडायझेशन. हायब्रिडायझेशन काय होतं की बाबा जो सेंट्रल एलिमेंट असतो, सेंट्रल एलिमेंट its atomic orbitals, the atomic orbital of a central element combines, atomic orbital of a central element combines, mixes together and produces new set of orbitals, which are identical in size, identical in shape, identical in energy, different in orientation, and such orbitals are called as hybrid orbitals, right. आणि आपण हायब्रिडायझेशन बघितलं होतं, sp2, sp3, sp3d, sp3d2 and so on. असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण हायब्रिडायझेशन त्या ठिकाणी बघितलेले होते. सेम हायब्रिडायझेशन आपण येथे सुद्धा बघणार आहोत. इथे सुद्धा आपण सेम हायब्रिडायझेशन बघणार आहोत. दोघांमध्ये काहीही डिफरन्स नाही. फक्त मेन डिफरन्स काय आहे की तिथे जेव्हा ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन झाले, मिक्स झाले आणि तुमचे हायब्रिड ऑर्बिटल बनले, तेव्हा ते जे हायब्रिड ऑर्बिटल होते किंवा ते जे ॲटॉमिक ऑर्बिटल होते त्यांच्यामध्ये प्रत्येकी एक एक सिंगल इलेक्ट्रॉन होता. इथे जे ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन होणार आहेत ते ॲटॉमिक ऑर्बिटल काय आहेत, एम्प्टी, कम्प्लिटली एम्प्टी. इथे जे ॲटॉमिक ऑर्बिटल मिक्स होणार आहेत, दोज ॲटॉमिक ऑर्बिटल्स आर एम्प्टी अँड देन दे आर मिक्सिंग, प्रोड्युसिंग न्यू सेट ऑफ हायब्रिड ऑर्बिटल. मग इथे पुन्हा तेच हायब्रिडायझेशन, त्याच हायब्रिडायझेशन स्कीम्स आहेत ज्या आधी होत्या, जसं की sp, sp2, sp2, sp3, sp3d, sp3d2 किंवा d2 sp3. ठीक आहे, ह्या प्रकारचे हायब्रिडायझेशन स्कीम इथे पण आहेत, तिथे पण आहेत. पण मेन डिफरन्स मी तुम्हाला काय सांगितलं की केमिकल बॉन्डिंग मध्ये तुम्ही जे हायब्रिडायझेशन बघितलं तिथे जे ॲटॉमिक ऑर्बिटल मिक्स झाले त्या प्रत्येक ॲटॉमिक ऑर्बिटल कडे सिंगल इलेक्ट्रॉन तरी होता. इथे जे ॲटॉमिक ऑर्बिटल तुम्हाला मिक्स झालेले दिसतात ते ॲटॉमिक ऑर्बिटल्स काय आहेत, पूर्णपणे एम्प्टी आहेत. हा सगळ्यात मेन डिफरन्स आहे. ठीक आहे, आता मेटल जो असतो ना, मेटल काय करतो बघायचे, पॉस्ट्युलेट्स काय आहेत ते समजून घेऊया. पॉस्ट्युलेट्स, सगळ्यात पहिला पॉस्ट्युलेट आहे मेटल, सेंट्रल मेटल ॲटम. ठीक आहे, आता मी एकदाच बोलणार सेंट्रल मेटल ॲटम, नंतर मी त्याला फक्त मेटलच म्हणणार. सारखं सेंट्रल मेटल ॲटम और आयन म्हणण्याची गरज नाही, कारण ते तो सेंट्रलला आहे हे आपल्या सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे, राईट. सो सेंट्रल मेटल ॲटम और आयन म्हणूया, आयन मेक्स अवेलेबल required number of central metal atom or ion makes available required number of atomic orbital. Central metal atom or ion makes available required number of atomic orbitals. तो काय करतो, जेवढे लिगॅंड येतात ना तेवढ्या लिगॅंड साठी जेवढा लिगॅंडचा नंबर असेल तेवढ्याच नंबरचे ऑर्बिटल्स एम्प्टी बनवून ठेवतो. कोण, सेंट्रल मेटल ॲटम और आयन. समजा 4 लिगॅंड येणार असतील तर तुमचा सेंट्रल मेटल ॲटम और आयन काय करणार, 4 ऑर्बिटल्स एम्प्टी करून ठेवणार आणि ते 4 ऑर्बिटल्स काय होणार, एकमेकांमध्ये मिक्स होणार, हायब्रिडाइज होणार. दे गोना मिक्स अँड गोना हायब्रिडाइज. ठीक आहे, आणि मग त्या प्रत्येक हायब्रिड ऑर्बिटल सोबत येणारा लिगॅंड ओव्हरलॅप करणार आणि अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस चालते. ठीक आहे, तर सेंट्रल मेटल ॲटम और आयन मेक्स अवेलेबल रिक्वायर्ड नंबर ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स from its ns, np, nd and n-1 d ऑर्बिटल्स. म्हणजे सेंट्रल मेटल ॲटमचे जे ऑर्बिटल आहेत, ns म्हणा, np म्हणा, nd म्हणा किंवा n-1 d म्हणा, ह्या नंबरचे जे ऑर्बिटल्स आहेत ते तो एम्प्टी करून ठेवतो. आणि तो एम्प्टी करण्यासाठी जो नंबर लागतो तो नंबर किती असतो, तो नंबर असतो तुमचा जेवढे लिगॅंड्स येत आहेत त्या साईडनं तेवढे.
ठीक आहे. दुसरा पॉस्ट्युलेट काय, these orbitals then this orbital then mixes together to produce new set of orbitals called as hybrid orbitals. They are called as hybrid orbitals. ठीक है. Such as sp चा शेप काय असतो बरं, लिनियर असतो, राईट, आपल्याला माहितीच आहे. sp2 ट्रायगोनल प्लेनर, त्यानंतर sp2 sp3 काय असतो, टेट्राहेड्रल. ठीक आहे. किंवा n-1d ऑर्बिटल जर असला, n-1d ऑर्बिटल्स हा जर असला तर तो असणार dsp2 चा शेप असणार स्क्वेअर प्लेनर. काय असणार, स्क्वेअर प्लेनर. ठीक आहे. जसा ऑक्टाहेड्रलचा असतो sp3d2 तसा याचा असतो d2sp3 ऑक्टाहेड्रल. कसं आणि काय ते आपण बघणारच आहोत, ते तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे. सो dsp2 स्क्वेअर प्लेनर, d2sp3 ऑक्टाहेड्रल. ठीक आहे. किंवा फक्त d ऑर्बिटल जर पकडले तरी पण असतो sp3d. sp3d चा असतो ट्रायगोनल बाय पिरामिडल. किंवा असतो sp3d2. त्याचा पण काय असतो, ऑक्टाहेड्रल. तो अशा प्रकारे तो वेगवेगळ्या टाईपचे हायब्रिडायझेशन शो करू शकतो. वेगवेगळ्या हायब्रिडायझेशनचा शेप असा वेगवेगळा असतो. ठीक आहे. आणि मग या हायब्रिड ऑर्बिटल मध्ये तुमचा लिगॅंड येतो, आपले इलेक्ट्रॉन डिपॉझिट करतो आणि मग त्यांचा बॉन्ड त्या ठिकाणी फॉर्म होतो. आता काही लिगॅंड काय करतात, काही लिगॅंड पेअरिंग करतात इलेक्ट्रॉनची, काही पेअरिंग नाही करत. त्याच्यावरून ठरतं की हा इनर डी ऑर्बिटल. आता हा n-1d म्हणजे काय, इनर डी ऑर्बिटल. हा काय, आउटर डी ऑर्बिटल. ठीक आहे. आता बघू आपण त्याचं काय आहे. बघा, इनर डी ऑर्बिटल जे असतं ना, इनर डी ऑर्बिटल युज्ड असतील तर ते काय असणार, dsp2 dsp3 किंवा d2sp3 अशा कॉम्प्लेक्सेसला म्हणता इनर डी ऑर्बिटल कॉम्प्लेक्स किंवा इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्सेस. काय म्हणता, इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्सेस. दे आर कॉल्ड एज इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्सेस. आणि समजा आउटर डी ऑर्बिटल असतील, आउटर डी ऑर्बिटल युज्ड हे असतील, जसं की sp3d किंवा sp3d2, तेव्हा त्यांना म्हणतात आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्सेस. आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्सेस. ठीक आहे. आता आपण याचे एक्झाम्पल बघूया वेगवेगळे. ठीक आहे. सगळ्यात आधी आपण एक्झाम्पल बघूया. आता बघा, एक्झाम्पल बघण्याच्या आधी लक्षात घ्या, काही लिगॅंड, देर आर टू टाइप्स ऑफ लिगॅंड्स हिअर. व्हीबीटी व्हॅलेन्स बॉन्ड थ्योरीने लिगॅंड्स जे आहेत त्यांना दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलं. काही लिगॅंड इलेक्ट्रॉन्सची पेअरिंग करतात,
कुठल्या इलेक्ट्रॉनची? मेटल इलेक्ट्रॉन्सची. कारण मेटल जेव्हा एखादा लिगॅन्ड जेव्हा मेटलकडे अप्रोच करतो तेव्हा मेटलला त्याचे ऑर्बिटल्स एम्प्टी करावे लागतात. तर काही ठिकाणी मेटलचे इलेक्ट्रॉन विखुरलेले असतात सिंगल इलेक्ट्रॉनमध्ये, त्यांची पेअरिंग होते. पेअरिंग झाल्यामुळे जिथे इलेक्ट्रॉन्स ऑलरेडी होते प्रेझेंट ते ऑर्बिटल्स एम्प्टी होतात आणि मग त्यांच्या जागी त्यांचं हायब्रिडायझेशन होतं आणि हायब्रिडायझेशन होऊन मग नवीन नवीन लिगॅन्ड्स त्या ठिकाणी येतात. ठीक आहे. तर अशी ही पूर्ण प्रोसिजर आहे. तर मला सांगायचा मुद्दा एवढा की काही लिगॅन्ड्स ती पेअरिंग करतात, काही लिगॅन्ड्स ती पेअरिंग करत नाही. आता व्हीबीडीने याचं एक्झॅक्ट एक्सप्लेनेशन दिलं नव्हतं की बाबा कोण करतं कोण नाही करत, किंवा काही लिगॅन्ड करतात काही लिगॅन्ड नाही करत. तर कुठले लिगॅन्ड करत नाही, कुठले लिगॅन्ड करतात, का करत नाही याचं रिझन त्यांना दिलेलं नाही. त्याचं रिझन आहे पुढच्या थिओरीमध्ये CFT मध्ये. ठीक आहे. सो ॲज फार ॲज दिस इज कन्सर्न तर लिगॅन्ड तुम्ही बघाल तर लिगॅन्ड तुमचे आहेत. काही लिगॅन्ड they causes pairing, some ligand causes pairing, some don't cause pairing. तर पेअरिंग कॉज करणारे इलेक्ट्रॉन लिगॅन्ड्स कुठले आहेत? फ्लोरीन हे लिगॅन्ड्स किंवा वॉटर हे लिगॅन्ड पेअरिंग. अरे सॉरी चुकीचं लिहिलं मी. तर पेअरिंग कॉज करणारे लिगॅन्ड कुठले आहेत जे पेअरिंग कॉज करतात? सायनाइड, CO झालं, सायनाइड झालं किंवा NH3 हे सर्व लिगॅन्ड पेअरिंग कॉज करतात. पेअरिंग कॉज कोण नाही करत? हॅलाइड्स, Cl- F- बेसिकली सर्व हॅलाइड्स ते पेअरिंग कॉज करत नाही. वॉटर, फ्लोराईड वॉटर हे पेअरिंग करत नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे क्लासिफिकेशन व्हीबीडीने ऑलरेडी दिलेलं होतं. आता आपण बघूया त्याचे एक्झाम्पल. सगळ्यात आधी एक्झाम्पल घेऊया NiCO4. बरोबर. आता निकेलचा ॲटॉमिक नंबर किती बरं? निकेलचा ॲटॉमिक नंबर आहे 28. तो याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय झालं? आर्गॉन 4s2 3d8, राईट. 4s2 3d8 आणि पुढे काय आहे? 4p0, राईट. 4p काय पूर्णपणे एम्प्टी. आता ग्राउंड स्टेटमध्ये तुम्ही याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन लिहिलं तर तुमच्या लक्षात येईल S मध्ये आहेत 2 इलेक्ट्रॉन, D मध्ये आहेत 8 इलेक्ट्रॉन, हे असे. राईट. आणि जो P आहे तुमचा तो पूर्णपणे एम्प्टी आहे. काय आहे? एम्प्टी आहे. आता बघा एक्साइटेड स्टेट मध्ये काय होतं? CO काय तुमचा? CO काय करतो? CO कॉजेस पेअरिंग. कसली? पेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. तो काय करणार या ठिकाणी? तो इथे पेअरिंग करणार. हा हे जे 2 इलेक्ट्रॉन दिसत आहे ना त्यातला एक इलेक्ट्रॉन इथे जाणार, एक इलेक्ट्रॉन इथे जाणार आणि ही पेअरिंग झाल्यामुळेच काय होतं? तुमच्याकडे आता D मध्ये पूर्णपणे आलेले आहेत 10 इलेक्ट्रॉन. युअर D हॅज, हे आधीचे 3 तर पेअरिंग होतेच. एक इलेक्ट्रॉन इथे गेला, पेअरिंग झालं. हा एक इलेक्ट्रॉन इथे गेला आणि पेअरिंग झाली. तो आता तुमच्याकडे सर्व इलेक्ट्रॉन तुमचे पेअर्ड आहेत. काय आहेत? पेअर्ड आहेत. हे असे. आणि S काय झाला? तुमचा एक S एम्प्टी झाला आणि एक P सुद्धा एम्प्टी झाला. तो इथे एक ऑर्बिटल आणि इथे हे 3 ऑर्बिटल. आता काय होणार? आता दिस ऑर्बिटल आर नाव गोना मिक्स. हे ऑर्बिटल तुमचे आता मिक्स होणार आहेत. दिस ऑर्बिटल गेट्स मिक्स टू गेट यू एक S आणि 3 P. हे मिक्स झाले and that will get you what? That will get you 4 sp3 hybrid orbitals. 4 sp3 hybrid orbital. कारण एक S आणि 3 P
एक केस आणि 3 पी नी याच्याने फक्त एकच हायब्रिडायझेशन होऊ शकतं, ते म्हणजे sp3, राईट. आता हे sp3 तुमचं या ठिकाणी होणार बघा. सो sp3 ऑर्बिटल तुमचे हे असे असणार. हवं तर मी तिथेच लिहितो, इथेच लिहितो पुन्हा एकदा. 4 sp3, प्रत्येक ऑर्बिटलचं नाव काय? sp3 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 आणि sp3. ठीक आहे. आता तुमचा लिगॅन्ड येणार. लिगॅन्ड काय? CO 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 आणि मग त्याचे इलेक्ट्रॉन, मग त्याचे असणार 2 इलेक्ट्रॉन हे असे. And that's how you get sp3 hybridization of nickel. तुम्हाला इथे लक्षात येत असेल की बाबा हे असं, अरे हा, हे प्रत्येक ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन. 2 इलेक्ट्रॉन कोणाचे? CO चे. बरं, कारण हा काय? कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट कॉम्प्लेक्स आहे. काय? कोऑर्डिनेट कोव्हॅलेंट कॉम्प्लेक्स. दोन्ही इलेक्ट्रॉन तुमचे दिलेले आहेत CO नेच. असं. ठीक आहे. आता तुम्ही जर बघितलं तर याच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन किती आहेत? अनपेड इलेक्ट्रॉन्स आहेत 0. अनपेड इलेक्ट्रॉन 0 म्हणजे हा कॉम्प्लेक्स काय झाला? दिस कॉम्प्लेक्स इज डायमॅग्नेटिक. इट इज व्हॉट? डायमॅग्नेटिक. इट इज नॉट मॅग्नेटिक ॲट ऑल. ओके, आणि लक्षात तुमच्या की बाबा हा कॉम्प्लेक्स मॅग्नेटिझम दाखवतो की नाही दाखवतो. इनफॅक्ट हा कॉम्प्लेक्स मॅग्नेटिझम दाखवत नाही हे ऑलरेडी माहिती आहे. काय आहे? ह्या ठिकाणी हा जो कॉम्प्लेक्स आहे हा मॅग्नेटिझम दाखवत नाही हे ऑलरेडी माहिती आहे. मग मॅग्नेटिझम दाखवत नाही म्हणजेच काय? की बाबा त्याच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन नसला पाहिजे, राईट. मग त्याच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन नाहीच आहे. इट हॅज 0 अनपेड इलेक्ट्रॉन. मग अनपेड इलेक्ट्रॉन नाहीच आहे, मग ते कसं अरेंज करायचं बाबा? मग हे ऍक्च्युअली दिस इज रेट्रो वे. मॅग्नेटिझम दाखवत नाही म्हणजे तो डायमॅग्नेटिक आहे. डायमॅग्नेटिक आहे म्हणजेच काय? की बाबा त्याच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन नसणार. मग अनपेड इलेक्ट्रॉन नसणार तर हे कसं अरेंज करणार? आणि म्हणून रेट्रो वेने उलट जाऊन हे अरेंज केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे लक्षात आलं की बाबा याचं हायब्रिडायझेशन तर sp3 बनतं. ठीक आहे. तो एक कॉम्प्लेक्स झाला तुमचा NiCO4. आता आपण नेक्स्ट बघूया NiCl किंवा NiCN4 2-. आता NiCN2- इथे कधी बघितलं तुम्ही तर निकेलची ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला सापडेल +2. निकेलचा ॲटॉमिक नंबर आहे 28. तर त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बनतं आर्गॉन 4s2 3d8. आणि पुढे हवं तर मी 4p पण लिहून टाकतो 4p0. जेव्हा तुम्ही निकेल +2 म्हणता तर निकेल +2 म्हणजे काय? की बाबा आर्गॉन जसा तसा आहे पण एस चे इलेक्ट्रॉन गेले ना. 3d8 4s0 4p0, राईट. आता हे तुम्ही कसं लिहिणार? हा तुमचा D 1 2 3 4 5 6 7 आणि आलं 8. हे झालं 8 इलेक्ट्रॉन. S तुमचा हा असा आणि P तुमचा हा असा. ठीक आहे. आता तुम्ही एक्सपेक्ट करणार इथे बाबा की सायनाइड किती सायनाइड आहे? 4 सायनाइड म्हटले की 4 सायनाइड इथे बसू शकता. डायरेक्ट sp3 हायब्रिडायझेशन होणार, राईट. जसं लास्ट केस मध्ये झालं तसं एक्झॅक्ट इथे होऊ शकतं. पण बघा तुम्ही जर समजा तसं झालं तर तुमच्याकडे कंपाऊंड कडे उरतात किती? 2 अनपेड इलेक्ट्रॉन. आणि 2 अनपेड इलेक्ट्रॉन जर उरले तर तुमचा कंपाऊंड काय झाला? पॅरामॅग्नेटिक. कंपाऊंड काय झाला? पॅरामॅग्नेटिक. पण जेव्हा ओरिजिनली हे सगळं करण्याच्या आत लोकांना किंवा सायंटिस्ट लोकांना ऑलरेडी माहिती होतं की हा कंपाऊंड काय आहे? डायमॅग्नेटिक आहे. बिकॉज they found that it do not show any magnetism whatsoever. It do not show
एनी मॅग्नेटिझम व्हॉट्स एव्हर इन द मॅग्नेटिक फील्ड. मग त्याच्याकडे मॅग्नेटिझम काहीच त्याचं सापडलं नाही. याचा अर्थ काय? मॅग्नेटिझम जर काहीच सापडलं नाही याचा अर्थ असा की हे इलेक्ट्रॉन पेअर झालेले असणार. कारण तुमचं लिगॅंड कुठला आहे? सायनाइड. सायनाइड काय करतो? सायनाइड कॉजेस पेअरिंग. सायनाइड कॉजेस पेअरिंग. मग पेअरिंग केल्यामुळे काय होतं? हा इलेक्ट्रॉन, हे तुमचं मी ग्राउंड स्टेट लिहिलं, राईट. In excited state, what is gonna happen is that this electron gonna come here. तो इलेक्ट्रॉन तिथून इथे येणार आणि म्हणून you will have तुमचे इलेक्ट्रॉन असणार हे असे 1 2 3 4 5 6 7 8. एक डी एम्प्टी झाला, एक एस तर ऑलरेडी एम्प्टी होताच आणि 3 पी. 3 पी ची मला गरज आहे का बरं? बिलकुल नाहीये. मला फक्त एकाच याची गरज आहे, पी ची. सॉरी 2 पी ची गरज आहे. मग मी काय करणार? DsP2 हे सगळे मिक्स होणार. DsP and I'm gonna get 4 DsP2 hybrid orbitals. I'm gonna get 4 DsP2 hybrid orbitals. आणि DsP2 hybrid orbital जे असतात त्यांचा शेप असतो स्क्वेअर प्लेनर. ठीक आहे. सो 4 DsP2, 4 DsP2 hybrid orbitals. प्रत्येक ऑर्बिटलच्या ठिकाणी काय नाही आता? इलेक्ट्रॉन्स. 2 इलेक्ट्रॉन. कोण घेऊन येते ते इलेक्ट्रॉन? सायनाइड आणतोय. सायनाइड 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 अँड सायनाइड. अशा प्रकारे, राईट. आणि याचा शेप काय? शेप ऑफ दिस कॉम्प्लेक्स इज स्क्वेअर प्लेनर. हा असा सायनाइड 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 सायनाइड. आलं लक्षात? मॅग्नेटिक मोमेंट म्यू BM इज हाऊ मच? इज 0. ओके, दॅट इज हाऊ यू कॅन राईट. जर एक्झामला आलं तर तुम्हाला या सर्व भाषेत असं लिहावं लागणार. ठीक आहे. नेक्स्ट आपण बघूया. NiCN4 झाला. पुढचा आहे NiCl4. NiCl4 2-. पुन्हा तेच. निकेल तुमचा ऑलरेडी आहे +2 मध्ये. ठीक आहे. त्याच्यामुळे मी डायरेक्ट इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन लिहितो आता. ठीक आहे. लास्ट केस मध्ये मी लिहिलं होतंच ना, आता डायरेक्ट लिहितो. ठीक आहे. 3D8 4S0 and 4P0. ठीक आहे. ग्राउंड स्टेट. 3D8 मध्ये आहे तुमचे हे असे 8 इलेक्ट्रॉन्स. 1 2 3 4 5 6 7 and 8. एस तुमचा हा इथे असा आणि पी तुमचा हा इथे. ओके. आता बघा, जेव्हा सायंटिस्ट लोकांनी ह्या कंपाऊंडचं हायब्रिडायझेशन सांगण्याच्या अगोदर जेव्हा त्याचं मॅग्नेटिक मोमेंट चेक केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की याचं मॅग्नेटिक मोमेंट तर आहे. दिस कंपाऊंड इज पॅरामॅग्नेटिक. दिस कंपाऊंड डज शो पॅरामॅग्नेटिझम. मग पॅरामॅग्नेटिझम जर आहे म्हणजे याचा अर्थ त्याच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन असायला हवा, नाही का? त्याच्याकडे ॲटलिस्ट एक तरी अनपेड इलेक्ट्रॉन असायला हवा. आणि त्याच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी आहे. काय आहे? अनपेड इलेक्ट्रॉन आहे. 2 अनपेड इलेक्ट्रॉन आहे. का? तर तुमचा जो क्लोरीन आहे, क्लोरीन डज नॉट कॉज पेअरिंग. तुमचा क्लोरीन पेअरिंग करू शकत नाही किंवा नाही करत. ठीक आहे. मग क्लोरीन पेअरिंग करत नाही म्हणजेच काय? हे इलेक्ट्रॉन असे राहतील. मग ते तसे राहतील तर तुम्ही जे 4 येणारे क्लोरीन आहेत त्यांना कुठे अरेंज करणार? तर 4 येणारे क्लोरीन अरेंज होणार इथे.
राईट. म्हणजे यांचं काय होणार, एक S आणि 3P यांचं होणार हायब्रिडायझेशन. and you gonna get 4sp3 hybrid orbitals. काय मिळणार, 4sp3 hybrid orbitals. Right? So therefore you will have हे 4sp3 असे. मग तुमचा क्लोरीन येणार Cl मायनस Cl मायनस Cl मायनस Cl मायनस, आणि तो काय करणार, इट गोना डिपॉझिट 2 इलेक्ट्रॉन्स इच. अशा प्रकारे प्रत्येक क्लोरीन 2 इलेक्ट्रॉन डिपॉझिट करणार. हायब्रिडायझेशन sp3. मग शेप काय झाला, त्याचा शेप झाला टेट्राहेड्रल, हा असा. राईट, टेट्राहेड्रल शेप. आणि मॅग्नेटिक मोमेंट काय, म्यू bm, सॉरी म्यू bm. इट हॅज 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. मग 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आले तर किती येणार, n. तुमचा काय असतं फॉर्म्युला म्यू bm चा, n √n + 2. म्हणजे 2 √2 + 2. 2 + 2 4 √8. √8 is 2.73 bm. And therefore this compound is paramagnetic. ओके. अशा प्रकारे NiCl4 मायनस तर तुम्हाला VBT रिप्रेझेंटेशन लिहावं लागेल. ठीक आहे. अजून 2 एक्झाम्पल बघूया आपण. अजून 2 आहेत. CO कोबाल्ट हेक्साअमाइन, हेक्साअमाइन कोबाल्ट 3 क्लोराइड. तुमचा कॉम्प्लेक्स असाच लिहिलेला असतो. ठीक आहे. पण जेव्हा जेव्हा तुम्ही VBT रिप्रेझेंटेशन घेता, यू ऑलवेज रिप्रेझेंट VBTचं रिप्रेझेंटेशन जेव्हा तुम्ही घेता ते कुठलं घेतात, ते नेहमी तुम्ही घेता कोऑर्डिनेशन स्पियरचं. कोऑर्डिनेशन स्पियरचंच VBT रिप्रेझेंटेशन घेतलं जातं. ठीक आहे. चलो, CONH36 Cl3. ओके. पुन्हा तेच, कोबाल्टचा ॲटॉमिक नंबर किती, 27. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आर्गॉन 4s2 3d7. ठीक आहे. 4s2 3d7 आणि हवं तर 4p पण घ्या, 4p0. अजून एक गोष्ट मला जी सांगायची राहिली, इथे बघा, इथे जो ऑर्बिटल यूज केला ना, हा तुमचा इनर ऑर्बिटल आहे. तुम्ही कधी बघितलं तर या ट्रान्झिशन मेटलमध्ये जे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन तुमचं असतं, तर ते इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन नेहमी कुठलं असतं, आउटर शेल. म्हणजे व्हॅलेन्स शेलची काय असते, व्हॅलेन्स शेल असते 4. मग व्हॅलेन्स शेल जर 4 असेल आणि 3D ऑर्बिटल इन्व्हॉल्व असेल, जसं की इथे, तर 3D ऑर्बिटल इन्व्हॉल्व इथे नाही, तसा इन्व्हॉल्व नसेल तर आउटर शेल यूज झाली की नाही. आउटर शेल कुठली, 4th शेल. कारण याची व्हॅलेन्स शेल तसं बघायला गेलं तर 3rd आहे, पण 4th शेल त्याची आउटर शेल मानली जाते या ठिकाणी. मग याला म्हणता आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. आणि जिथे 3D यूज केला जातो, जसं की इथे 3D यूज केला, मग या कॉम्प्लेक्सला आपण काय म्हणणार, इनर डी ऑर्बिटल किंवा इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. ठीक आहे. खास करून दिस इज ऑल कन्सर्न विथ डी ऑर्बिटल. 3D जर यूज झाला, 3D ऑर्बिटल जर यूज झाला तर इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. जर 4D यूज झाला तर आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. ठीक आहे. तुम्हाला ते आता लक्षात येईलच. आता इथे बघा, 4s2 3d7 4p0. राईट. पण तुमचा कोबाल्टचा ॲटॉमिक नंबर, सॉरी, ऑक्सिडेशन स्टेट इथे काय आहे, ऑक्सिडेशन स्टेट ऑफ युअर कोबाल्ट इज +3. मग +3 मध्ये तुम्ही घेतला कोबाल्ट, तर तुमच्या लक्षात येईल की तुमचे 2 इलेक्ट्रॉन S चे जाणार, म्हणजे 4s0. 1 इलेक्ट्रॉन कुठला जाणार, D चा जाणार, म्हणजे 3d6 आणि 4p0. राईट. हे जर तुम्ही नीट अरेंज केलं तर तुमच्या लक्षात येईल
नीट जर अरेंज केलं S empty 3d6 6 इलेक्ट्रॉन 1 2 3 4 5 आणि 6 आणि 4p हा 6 पूर्णपणे एम्प्टी. आता अमोनिया लिगॅंड किती अमोनिया लिगॅंडचे बरं 6 अमोनिया लिगॅंडचे किती 6. मग 6 अमोनिया लिगॅंड्सला जर अरेंज करायचं असेल तर तुमच्याकडे एम्प्टी ऑर्बिटल मेटलनं एम्प्टी ऑर्बिटल किती अवेलेबल करून दिलेले हवे मेटलनं अटलिस्ट 6 एम्प्टी ऑर्बिटल अवेलेबल करून दिलेले हवेत. ठीक आहे. सो मेटलनं अवेलेबल करून दिलेले हवे 6 एम्प्टी ऑर्बिटल. ठीक आहे. तर आपण याला पुन्हा नीट अरेंज करूया. आपण काय करू 3D आधी लिहूया हा असं. ठीक आहे. हे 6 इलेक्ट्रॉन्स अशा प्रकारे इथे तुमचा एक S आणि इथे तुमचा 3p. बघा 6 इलेक्ट्रॉन्स आता अवेलेबल आहेत का सॉरी 6 ऑर्बिटल्स अवेलेबल आहेत का एम्प्टी बिलकुल नाही आहे. आता अमोनिया अमोनिया लिगॅंड तुमचं काय करतो अमोनिया लिगॅंड कॉजेस पेअरिंग. काय कॉज करतो तो पेअरिंग. आता पेअरिंग कुठल्या कुठल्या इलेक्ट्रॉन्सची या इलेक्ट्रॉनची पेअरिंग. तर काय होणार इथे हा इलेक्ट्रॉन इथे येणार आणि हा इलेक्ट्रॉन इथे येणार. तर ही पेअरिंग झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमच्याकडे इथे हे असे इलेक्ट्रॉन्स आहे 1 2 3 4 5 6 2d पूर्णपणे खाली झालेले आहेत. हा एक S आणि 3p खाली. आता काय होणार इथे आता इथे होणार यांचं हायब्रिडायझेशन. 6 ऑर्बिटल झाले की नाही 2d चे एक S चा आणि 3p चे. अशा प्रकारे यू हॅव 6 ऑर्बिटल्स. आता हे 6 ऑर्बिटल तुम्ही कधी बघितले तर 2d चे एक S चा 3p चे. So basically you will get what 6 एकच मिनिट हा. तर याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार you gonna get 6d2sp3 hybrid orbitals. You gonna get 6d2sp3 hybrid orbitals. ओके 6d2sp3 हायब्रिड ऑर्बिटल तुम्हाला या ठिकाणी मिळणार. आता हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की बाबा जेवढे ॲटॉमिक ऑर्बिटल मिक्स होता तेवढेच हायब्रिड ऑर्बिटल त्या ठिकाणी बनतात. हे तर आपल्याला आधीपासून माहिती आहे नाही का. तो आता इथे मिक्स होणार आणि यू वॉन्ट गेट लाईक दिस 6 1 2 3 4 5 6 राईट 6d2sp3 हायब्रिड ऑर्बिटल. अमोनिया प्रत्येक ठिकाणी आता येणार तुमचा अमोनिया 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 इथे पण अमोनिया इथे पण अमोनिया आणि प्रत्येक अमाइन किंवा अमोनिया तुम्हाला देणार 2-2 इलेक्ट्रॉन प्रत्येकी. ठीक आहे. आणि ह्या कॉम्प्लेक्सला तुम्ही बघितलं की याचा ऑर्बिटल कुठला यूज झाला 3D ऑर्बिटल यूज झाला म्हणून तुम्ही याला काय म्हणणार दॅट इज वाय दिस कॉम्प्लेक्स वुड बी कॉल्ड ॲज इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. इट वुड बी कॉल्ड ॲज इनर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. ठीक आहे. याचा शेप हा असा काय असणार शेप टिपिकल काय ऑक्टाहेड्रल जसं आपल्याला माहिती आहे टिपिकल ऑक्टाहेड्रल. मॅग्नेटिक मोमेंट काय असणार याचं म्यू bm इज गोइंग टू बी 0. वाय बिकॉज यू डू नॉट हॅव एनी अनपेड इलेक्ट्रॉन. तुमच्याकडे अनपेड इलेक्ट्रॉन इथे एक सुद्धा नाही आहे आणि म्हणून आपण याला म्हणतो
डायमॅग्नेटिक. काय म्हणतो? डायमॅग्नेटिक. ओके, अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. आता लास्ट याचा आपण एक्झाम्पल बघूया, ते म्हणजे COF6, Na3COF6. आता 3 सोडियम आहे, 3 सोडियम आहे म्हणजे कॉम्प्लेक्स वरती चार्ज काय बरं? 3 मायनस. तो COF6 3 मायनस, राईट. हा फ्लोराईड नेगेटिव्हली चार्ज आहे ना. पुन्हा कोबाल्टचा ऑक्सिडेशन स्टेट काय येतो बघा बरं. तुम्ही स्वतःहून काढू शकता की कोबाल्टचा ऑक्सिडेशन स्टेट या ठिकाणी येतो आहे +3. ठीक आहे. आता +3 ऑक्सिडेशन स्टेट आल्यामुळेच तुम्हाला डायरेक्ट मी लिहितो कोबाल्टचा +3 ऑक्सिडेशन स्टेट. ठीक आहे. आता आपल्याकडे तेवढा वेळ पण असायला हवा, म्हणून आर्गॉन 3d6 4s0 4p0 आणि 4d0. ठीक आहे. ग्राउंड स्टेट मध्ये जर याला लिहिलं तुमच्या लक्षात येईल की बाबा डी मध्ये या ठिकाणी 6 इलेक्ट्रॉन्स आहेत. 1 2 3 4 5 and 6. एस तुमचा एम्प्टी आहे, पी तुमचा एम्प्टी आहे, डी सुद्धा तुमचा एम्प्टी आहे. आता तुम्हाला मी अगोदर सांगितलं फ्लोराइड जो लिगॅंड आहे, फ्लोराइड ॲज अ लिगॅंड इट डज नॉट कॉज पेअरिंग. हा पेअरिंग करत नाही. फ्लोराइड ॲज अ लिगॅंड डज नॉट कॉज पेअरिंग. तो पेअरिंग करूच शकत नाही. मग जर तो पेअरिंग करत नाही, तर हे 4 इलेक्ट्रॉन जे आहे हे असेचे असे राहतील. त्याला तुम्ही पेअरिंग करू शकत नाही. फ्लोरीन मध्ये ती कपॅसिटीच नाहीये की तो पेअरिंग करेल. मग जर पेअरिंग नाही केली तर 4 इलेक्ट्रॉन तसे राहणार. म्हणजेच काय, दिस कॉम्प्लेक्स इज गोइंग टू बी हायली पॅरामॅग्नेटिक. हा खूप स्ट्रॉंगली पॅरामॅग्नेटिझम त्या ठिकाणी दाखवणार. ठीक आहे. पण मग तुम्हाला 6 ऑर्बिटल्स पण तर हवे आहेत ना. 6 ऑर्बिटल्स एम्प्टी आहेत की, एक एसचा, 3 पीचा आणि 2 डीचे. अँड देअरफॉर दे वुड अंडरगो हायब्रिडायझेशन नाव. तुम्ही बघा कुठला डी ऑर्बिटल यूज होतोय, बाहेरचा. कुठला? 4d ऑर्बिटल आता यूज होतोय. आता हा 4d ऑर्बिटल यूज होत असल्यामुळे हे झालं 6sp3d2 हायब्रिड ऑर्बिटल. बाहेरचा डी ऑर्बिटल यूज झाल्यामुळे आपण याला काय म्हणणार, आउटर डी ऑर्बिटल कॉम्प्लेक्स, किंवा दिस विल बी कॉल्ड ॲज आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. कॉल्ड ॲज आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स. आउटर ऑर्बिटल कॉम्प्लेक्स 6sp3d2 हायब्रिड ऑर्बिटल्स. तर ते आता अरेंज होणार हे असे 1 2 3 4 5, राईट. 6sp3d2. आणि आता तुमचा येणार कुठला, फ्लोराइड लिगॅंड F मायनस F मायनस F मायनस F मायनस F मायनस and F minus. So electrons would be like this. 6sp3d2 hybrid orbitals. They would be like this, and you can see it has 4 unpaired electron. 4 unpaired electron. That means it is strongly paramagnetic. हा काय राहणार, strongly paramagnetic, because fluorine does not causes pairing. Again shape तुमचा नेहमी सारखाच. याचा काय शेप येणार बरं, ऑक्टाहेड्रल आहे की नाही. मग याचा शेप एकच असू शकतो. सॉरी, sp3d2 आहे की नाही, मग याचा शेप एकच असणार, ऑक्टाहेड्रल. दुसरा काय असणार आहे शेप. ठीक आहे, ऑक्टाहेड्रल शेप. तो अशा प्रकारे आपण व्हीबीडी पूर्णपणे
बघितलेली आहे. ठीक आहे. तुमच्या आता एक गोष्ट लक्षात येईल की बाबा या ठिकाणी काही कॉम्प्लेक्सेस जे आहेत, काही कॉम्प्लेक्सेस पेअरिंग करतात, म्हणजे काही कॉम्प्लेक्सेस मध्ये लिगॅंड पेअरिंग करतात, काही ठिकाणी पेअरिंग करत नाही. आता कुठे पेअरिंग करतात, कुठे पेअरिंग नाही करत, याचा काही ठाव ठिकाणा नाहीये. काय, कुठे पेअरिंग करतात, कुठे पेअरिंग करत नाही, याचा काही ठाव ठिकाणा नाहीये. आणि इनफॅक्ट मी असे काही एक्झाम्पल नाही घेतले, असे बरेचसे एक्झाम्पल आहेत ज्या ठिकाणी तुम्ही सांगू शकत नाही की बाबा एक्झॅक्ट हायब्रिडायझेशन येतं तरी काय. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे व्हीबीडीचा इश्यू झालेला आहे. व्हीबीडी तुम्हाला डायरेक्ट सांगतो की बाबा हा कंपाऊंड पेअरिंग करतो, तो कंपाऊंड पेअरिंग नाही करत. ठीक आहे. आणि मग तो अल्टिमेटली सांगतो की बाबा याचं हायब्रिडायझेशन काय असणार त्या ठिकाणी. ठीक आहे. तो सीएफटी. आता सीएफटी मध्ये काय बाबा, व्हीबीडी मध्ये आपण बघितलं की जे मेटल असतो किंवा जे लिगॅन्ड्स असतात, त्या लिगॅन्ड मध्ये काही लिगॅन्ड हे स्ट्रॉंग फील्ड असतात, काही वीक फील्ड असतात, पण त्यांचा काही ठाव ठिकाणा नाहीये. कोण स्ट्रॉंग फील्ड राहील, कोण वीक फील्ड राहील, काही माहिती नाही. म्हणून आलं सीएफटी, क्रिस्टल फील्ड थिअरी. आता क्रिस्टल फील्ड थिअरीचे पॉस्ट्युलेट्स बघा काय आहे. क्रिस्टल फील्ड थिअरी काय सांगते की बाबा इंटरॅक्शन between metal and ligand is purely electrostatic. Interaction between metal and ligand is purely electrostatic, or you can call that as ionic. हा सगळ्यात मोठा फरक आहे व्हीबीटी आणि सीएफटी मधला. व्हीबीडी मध्ये जे इंटरॅक्शन होतं ना, ते प्युअरली कोव्हॅलंट होतं. कुठलं होतं? प्युअरली कोव्हॅलंट. म्हणजेच काय, मेटल आणि तुमच्या लिगॅंड मध्ये कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड होता. इथे कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड नाहीये. इथे कुठला बॉन्ड आहे? आयोनिक बॉन्ड. म्हणून आयोनिक इंटरॅक्शन या ठिकाणी आहे. प्युअरली इलेक्ट्रोस्टॅटिक और आयोनिक इंटरॅक्शन आहे. ठीक आहे. तो म्हणजेच काय, तुमचा जो मेटल ॲटम आहे, मेटल ॲटम और आयन बना, metal atom or ion and ligand, they are considered to be point charges. त्यांना काय म्हणता? पॉइंट चार्जेस. म्हणजे तुमचा लिगॅंड काय आहे? नेगेटिव्ह पॉइंट चार्ज. युअर लिगॅंड वुड बी इक्वल टू नेगेटिव्ह पॉइंट चार्ज. आणि मेटल काय आहे? पॉझिटिव्ह पॉइंट चार्ज. लिगॅंड जर नेगेटिव्हली चार्ज असेल तर नेगेटिव्ह पॉइंट चार्ज. जर लिगॅंड न्यूट्रल असेल, फॉर न्यूट्रल लिगॅंड, न्यूट्रल लिगॅंड म्हणजे समजा असेल ए बी, तर इथे काय, डेल्टा मायनस डेल्टा प्लस. जर नेगेटिव्हली चार्ज लिगॅंड असेल तर काही प्रॉब्लेमच नाही, तो मेटलला आपली इलेक्ट्रॉन डेन्सिटी डोनेट करणार. परंतु जर तो लिगॅंड न्यूट्रल असेल, if your ligand is neutral, then what? Then the negative dipole of the ligand, is pointing, towards the central metal atom or ion. मेटल ॲटम और आयनच्या साईडला तो पॉइंट आउट झालेला तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. ठीक आहे. सो तो ए बी आणि मेटल तर असं पण पॉझिटिव्हली चार्ज आहे. तर बेसिकली हे कसं आहे? हे असं आहे. हा पॉझिटिव्हली चार्ज तुमचा मेटल आणि नेगेटिव्हली चार्ज लिगॅंड म्हणा तुम्ही, यांच्यामध्ये हे इंटरॅक्शन आहे असं आयोनिक इंटरॅक्शन. और तुम्ही म्हणू शकता की मेटल असा पॉझिटिव्हली चार्ज आणि लिगॅंड, जो लिगॅंड आहे तो असा ए बी, डेल्टा मायनस डेल्टा प्लस. हे असा ए बी, डेल्टा मायनस डेल्टा, हा असा.
सो इंटरॅक्शन एक तर असा आयोनिक आहे किंवा असा आयोनिक आहे. दोन्ही अँगल जरी तुम्ही बघितले तर दोन्ही अँगलनी तुम्हाला तो आयोनिकच दिसेल. तो हे आहे तुमचं सीएफटीचं सगळ्यात मेन पॉस्ट्युलेट. काय? द इंटरॅक्शन बिटवीन मेटल अँड लिगॅंड इज प्युअरली इलेक्ट्रोस्टॅटिक और आयोनिक. Ligand can be treated as a negative point charge, whereas metal can be treated as a positive point charge, and the interaction developed between them is purely electrostatic or ionic. आता याच्यामुळे काय होतं? याच्यामुळे काय होतं बघा. समजा अनकंबाइंड स्टेट मधला मेटल आहे, अनकंबाइंड स्टेट मधला मेटल, अनकंबाइंड स्टेट ऑफ ए मेटल. अनकंबाइंड स्टेट मधला मेटल कसा असणार? त्याचे जे डी ऑर्बिटल असणार, द डी ऑर्बिटल इन अनकंबाइंड स्टेट ऑफ अ मेटल वुड बी लाइक दिस. कंप्लीटली काय असणार? डिजनरेट. काय असणार? डिजनरेट. डिजनरेट म्हणजे काय? ऍट इक्वल एनर्जी. डिजनरेट म्हणजेच काय? ऍट इक्वल एनर्जी. ठीक आहे, डी जनरेट. आता 5 डी ऑर्बिटल जे आहेत ते कसे कसे ते पण बघून घेऊया. डी एक्स वाय. डी एक्स वाय कसा असतो? हा जर तुमचा एक्स पकडला, हा वाय पकडला, तर इन बिटवीन द ऍक्सेस काय? इन बिटवीन द ऍक्सेस असणार त्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी ही अशी. जर डी वाय झेड पकडला तर हा तुमचा वाय आणि हा तुमचा झेड. मग इलेक्ट्रॉन डेन्सिटी कशी असणार? यांच्यामध्ये ही अशी. मी जरा ऑर्बिटल सॉरी हे चुकीचे लिहिले. हा तुमचा झेड आहे आणि हा तुमचा वाय आहे. ठीक आहे. आणि समजा डी एक्स झेड असलं तर कसं असणार? हा तुमचा एक्स आणि हा असणार तुमचा झेड. एक्स झेड. तर तुमचे ऑर्बिटल असतील हे असे. डी एक्स झेड. ओके. डी एक्स स्क्वेअर डॅश वाय स्क्वेअर तो कसा असणार? डी एक्स स्क्वेअर डॅश वाय स्क्वेअर. हा आहे तुमचा एक्स, हा आहे तुमचा वाय. तर याच्या अलॉंग हे जे लोब्स असतील इलेक्ट्रॉन डेन्सिटीचे ते वुड बी अलॉंग दिस. काय असणार? अलॉंग along the dx and y. आणि dz स्क्वेअर तुम्ही जर पकडला dz स्क्वेअर तर तो असणार along the z असा. आणि काही इलेक्ट्रॉन डेन्सिटी ही कॉलर त्याची हे असा. हा dz स्क्वेअर आणि ही असते त्याची कॉलर. काय असते? कॉलर. या कॉलर मध्ये पण असते 1/3 इलेक्ट्रॉन डेन्सिटी. किती असते? कॉलर मध्ये असते 1/3 इलेक्ट्रॉन डेन्सिटी. 1/3 इलेक्ट्रॉन डेन्सिटी कॉलर मध्ये असते, बाकी अलॉंग द झेड डिरेक्शन असते. हे झाले तुमचे 5 डी ऑर्बिटल. तर तू एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा 5 डी ऑर्बिटल पैकी ज्या डी ऑर्बिटल मध्ये स्क्वेअर असतो, 5 डी ऑर्बिटल पैकी ज्या डी ऑर्बिटल मध्ये स्क्वेअर असतो त्या ठिकाणी लोब्स किंवा इलेक्ट्रॉन डेन्सिटी असते अलॉंग द ऍक्सिस. काय असते? हा जर ऍक्सिस असेल माझा तर अलॉंग द ऍक्सिस असा, अलॉंग द ऍक्सिस. हे दोन ऍक्सिस पकडले असे बघा. हा सपोज तुमचा मी काय घेतला आता, हा वाय घेतला, हा सॉरी हा एक्स आहे, हा वाय. जर स्क्वेअर असेल तर इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग द ऍक्सिस असते. काय असते? अलॉंग द ऍक्सिस. आणि जर स्क्वेअर नसेल तर हा एक्स ऍक्सिस हा वाय ऍक्सिस, इलेक्ट्रॉन डेन्सिटी ह्या दोघांच्या मध्ये असते अशी. कुठे असते? मध्ये. हा जर ऍक्सिस पकडला तर इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग दिस ऍक्सिस.
आणि जर स्क्वेअर नसेल तर इलेक्ट्रॉन डेन्सिटी ह्या ऍक्सिसच्या कुठे असते, मध्ये असते. हे तुम्हाला कळणं खूप महत्वाचं आहे, तरच तुम्हाला कळेल की बाबा सीएफटी मध्ये स्प्लिटिंग कशी होते. ठीक आहे. सो अनकंबाइंड स्टेट ऑफ मेटल कधी पकडला तर हे जे 5 डी ऑर्बिटल जे मी तुम्हाला शेप दाखवला आहे त्यांची एनर्जी लेवल एकच असते आणि त्यालाच म्हणतात डी जनरेट ऑर्बिटल्स. काय म्हणता, डी जनरेट ऑर्बिटल्स. ओके, आलं लक्षात. ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊया. आता झालं हे. ओके, आता मी तुम्हाला पॉस्ट्युलेट सांगितले, आधी इंट्रॅक्शन सांगितलं. आता we going to apply CFT. Application of CFT. Application of CFT to octahedral complexes. To what? Octahedral complexes. Octahedral complexes ला आपण CFT चं ऍप्लिकेशन केलं. आता octahedral complexes बघा कसे दिसतात. हा तुमचा मेटल, हा लिगॅंड. ठीक आहे, हा झाला तुमचा ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स. आता जे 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 3 डिरेक्शन मी घेतलंय ना, एक्स वाय आणि झेड, ते 3 डिरेक्शन हे असे आहेत. एक्स वाय झेड डिरेक्शन कसे असतात, असे असतात. आता बघा ते डिरेक्शन ऍक्च्युअली मध्ये कसे आहेत. ओके, आता मी त्यासाठी वेगळा कलर यूज करतो. हा झाला तुमचा, दिस इज युअर एक्स डिरेक्शन. हा तुमचा आहे एक्स डिरेक्शन. हा तुमचा आहे कुठला डिरेक्शन, झेड डिरेक्शन. हा झेड. आणि वाय कसा आहे, तर हा तुमचा आहे वाय डिरेक्शन. दिस इज वाय, दिस इज झेड. वाय एक्स. बघा हे आहे तुमचे 3 ऍक्सेस दिसले, एक्स वाय आणि झेड. तिघे एकमेकांना काय आहेत, म्युच्युअली परपेंडिक्युलर. ऑल 3 ऍक्सेस एक्स वाय झेड दे आर म्युच्युअली परपेंडिक्युलर टू इच अदर. ठीक आहे. आता तुम्ही बघितलं, तुमच्या लक्षात येईल की बाबा जे लिगॅंड्स आहे, दिस लिगॅंड्स आर अप्रोचिंग. हे लिगॅंड जेव्हा मेटलकडे येतात तेव्हा ते काय करतात, त्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी मेटलला काय करतात, डोनेट करतात. व्हेनेवर दिस लिगॅंड्स कम्स दे अप्रोचेस टू द मेटल ॲटम, दे डोनेट्स देअर इलेक्ट्रॉन डेन्सिटी टू युअर मेटल ॲटम. मेटल ॲटमला ते त्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी काय करता, डोनेट करता. मग जेव्हा ते मेटल ॲटमला इलेक्ट्रॉन डेन्सिटी डोनेट करता तर लिगॅंड्स बघा कुठल्या कुठल्या डिरेक्शनने येत आहे. तुम्ही जर नीट बघितलं, हे लिगॅंड्स, हे हा लिगॅंड आणि हा लिगॅंड, हे 2 लिगॅंड कधी बघितले तर दे आर अप्रोचिंग टू द मेटल ॲटम. हा होता इथे हे लिहितो. ठीक आहे, तुमच्या लक्षात येईल, दिस लिगॅंड्स आर अप्रोचिंग टू द मेटल ॲटम अलॉंग दी एक्स डिरेक्शन. काय, अलॉंग दी एक्स डिरेक्शन दिसतंय ना समोर, हे बघा. त्यानंतर हे 2 लिगॅंड बघा, हा लिगॅंड आणि हा लिगॅंड. दिस 2 लिगॅंड्स आर अप्रोचिंग टू मेटल ॲटम अलॉंग दी झेड डिरेक्शन. आणि हे जे 2 लिगॅंड आहे वरचा आणि खालचा, दिस 2 लिगॅंड्स दे आर अप्रोचिंग, ते मेटल ॲटम कडे अलॉंग द वाय डिरेक्शन येत आहेत. काय येत आहेत, अलॉंग दी वाय डिरेक्शन. मग आता होणार काय, तुमचा जो लिगॅंड आहे तो स्वतःची इलेक्ट्रॉन डेन्सिटी घेऊन येतो ना, तो मेटलला इलेक्ट्रॉन डेन्सिटी डोनेट करतो आणि येताना तो एक्स वाय झेड डिरेक्शनच्या अलॉंग येतोय. काय येतोय, एक्स वाय झेडच्या अलॉंग येतोय. आता तुम्ही जर बघितलं तर मेटलचे जे डी ऑर्बिटल आहेत ते बघा हे असे. आता मेटलचे डी ऑर्बिटल आहेत हे 5. या 5 पैकी 2 डी ऑर्बिटल अशा आहेत ज्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग द ऍक्सिस आहे. कुठली, एक आहे डी एक्स स्क्वेअर डॅश वाय स्क्वेअर, दुसरा आहे डी झेड स्क्वेअर. हे 2 डी ऑर्बिटल असे आहेत ज्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग द ऍक्सिस आहे. आणि बाकीचे 3 जर तुम्ही बघितले, डी एक्स वाय, डी वाय झेड, डी एक्स झेड, या तिघांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी इन बिटवीन द ऍक्सेस आहे. आता तुम्हीच मला सांगा, जेव्हा लिगॅंड अलॉंग द ऍक्सिस येईल, इन बिटवीन द ऍक्सेस नाही येते,
ऑक्टाहेड्रल मध्ये लिगॅन्ड जो येतोय मेटलकडे तो इन बिटवीन द ऍक्सिस नाही येते, तो येतोय अलॉंग द ऍक्सिस. मग जेव्हा केव्हा तुमचा मेटल ॲटम अलॉंग द ऍक्सिस, जेव्हा केव्हा तुमचे लिगॅन्ड तुमच्या मेटल ॲटमकडे अलॉंग द ऍक्सिस येत आहे, तेव्हा काय होणार, तुमच्या लिगॅन्डची इलेक्ट्रॉन डेन्सिटी, तुमच्या लिगॅन्डची इलेक्ट्रॉन डेन्सिटी आणि मेटल डी ऑर्बिटलची इलेक्ट्रॉन डेन्सिटी या दोघांमध्ये काय होणार, रिपल्शन होणार. त्याशी जवळ येणार आणि रिपल्शन होणार. काय होणार, रिपल्शन. मेटलचे डी ऑर्बिटल इलेक्ट्रॉन डेन्सिटी, कुठल्या डी ऑर्बिटलची इलेक्ट्रॉन डेन्सिटी, ज्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग द ऍक्सिस आहे तेच फक्त. का, कारण लिगॅन्ड पण अलॉंग द ऍक्सिस येत आहे. सो लिगॅन्ड अलॉंग द ऍक्सिस येत आहे, मेटलची इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऑलरेडी अलॉंग द ऍक्सिस आहे 5 पैकी दोघांची, तर त्या दोघांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी जे अलॉंग द ऍक्सिस आहे म्हणजे dx2-y2 आणि dz2 आणि लिगॅन्डची इलेक्ट्रॉन डेन्सिटी यांच्यामध्ये काय होणार, रिपल्शन. आणि बाकीचे तीन काय, बाकीचे तीन जे आहेत त्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग द ऍक्सिस नाही आहे, इन बिटवीन द ऍक्सिस आहे, त्याच्यामुळे त्यांना एवढं रिपल्शन फील होणार नाही. आणि त्याच्याचमुळे काय होणार, जर रिपल्शन एका ठिकाणी जास्त होणार, एका ठिकाणी कमी होणार. कुठे जास्त रिपल्शन, कुठे कमी रिपल्शन, म्हणजेच काय, ती जी डिजनरेसी होती 5 डी ऑर्बिटलची ती काय होणार, डिस्टर्ब होणार. ती डिजनरेसी ज्या ठिकाणी 5ही डी ऑर्बिटल एकाच लेवलला होते, काही वरती निघून जातील, काही खाली निघून जातील, आणि त्यालाच म्हणता डिजनरेसी ऑफ मेटल डी ऑर्बिटल लिफ्टेड. काय, डिजनरेसी ऑफ मेटल डी ऑर्बिटल लिफ्टेड. ओके. आता सो मग इथे काय होतं बघा, 5 डी ऑर्बिटल तुमचे आहे जे ओरिजिनली काय होते, ओरिजिनली एकाच लेवलला होते, बरोबर. आता काय झालं, आता त्याच्यातल्या काही डी ऑर्बिटलने रिपल्शन फील केलं, त्याच्यामुळे त्यांची एनर्जी काय झाली, वरती गेली. त्याच्यामुळे तुम्ही 5 डी ऑर्बिटल जर असे घेतले, 5 डी ऑर्बिटल्स काय आहेत, 5 डी ऑर्बिटल्स एकाच एनर्जी लेवलला आहे, बरोबर. परंतु आता काय झालं, काही एनर्जीने वरती गेले, काही एनर्जीने खाली गेले. कशामुळे, रिपल्शन. कुठलं रिपल्शन, लिगॅन्ड्स, लिगॅन्डची इलेक्ट्रॉन डेन्सिटी आणि मेटल डी ऑर्बिटलची इलेक्ट्रॉन डेन्सिटी या दोघांच्या इलेक्ट्रॉन डेन्सिटी मध्ये काय झालं, रिपल्शन. त्याच्यामुळे 2 लिगॅन्ड वरती गेले, 3 लिगॅन्ड खाली आले. हे असे. आता वरती कोण गेले, वरती तेच जाणार, वरती तेच जाणार ज्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग दी ऍक्सिस होती. आणि अलॉंग द ऍक्सिस वाले दोनच आहे, एक आहे तुमचा dx2-y2, दुसरा आहे dz2 किंवा d2z. ठीक आहे. हे तीन जे आहेत dxy, dyz, dxz ते एनर्जीने काय आले, खाली आले. हा आहे तुमचा सेंटर. दिस इज कॉल्ड एज बॅरी सेंटर. काय म्हणता याला, बॅरी सेंटर. ठीक आहे. आता दिस इज कॉल्ड एज स्प्लिटिंग. जे तुम्ही आता बघितलं दॅट इज कॉल्ड एज स्प्लिटिंग ऑफ डी ऑर्बिटल्स. इन अदर वर्ड्स, तुम्ही दुसऱ्या वर्ड्स मध्ये असं म्हणू शकता दॅट डिजनरेसी. काय म्हणू शकता, डिजनरेसी, degeneration of d orbital is lifted. काय, is lifted. Degeneracy of d orbital is lifted or removed. काय झालं, रिमूव्ड. तो हा जो गॅप आहे मोठा, कुठला, 2 ऑर्बिटल्स मध्ये जो गॅप आहे त्या गॅपलाच काय म्हणतो आपण, that gap is called as हा जो गॅप आहे त्या गॅपलाच म्हणता डेल्टा ओ. काय म्हणता, डेल्टा ओ. डेल्टा ओ म्हणजे काय, डेल्टा ओ चा अर्थ होतो, डेल्टा ओ मीन्स CFSE. काय म्हणतात त्याला, CFSE म्हणजे काय, क्रिस्टल. एक काम करतो ना मी, त्याला पुढच्या याच्यावर लिहितो. ठीक आहे. तो जो डेल्टा ओ आहे, डेल्टा ओ चा अर्थ होतो, डेल्टा ओ चा अर्थ होतो CFSE. काय, CFSE. CFSE म्हणजे काय, CFSE दॅट इज कॉल्ड एज क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग एनर्जी. काय,
क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग, क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग एनर्जी, ठीक आहे, किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी. काय म्हणू शकता? क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन किंवा क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग एनर्जी. ओके. आणि या डेल्टा ओ, ओ स्टँड्स फॉर व्हॉट? ओ स्टँड्स फॉर ऑक्टाहेड्रल. ओ स्टँड्स फॉर व्हॉट? ओ स्टँड्स फॉर ऑक्टाहेड्रल. ठीक आहे. आता कमिंग बॅक हिअर, तुम्ही बघा आता हा जो गॅप झालाय ना, आता बघा वरती किती ऑर्बिटल आहे? 2 आहेत. खाली किती ऑर्बिटल आहे? 3 आहेत. आता ह्या सगळ्यांना जर मी स्प्लिट केलं तर वरच्या 2 ऑर्बिटल साठी खाली किती ऑर्बिटल आहेत? वरच्या 2 ऑर्बिटल साठी खाली किती ऑर्बिटल आहेत? 3. आणि म्हणून तो जो एनर्जी गॅप आहे तो झाला 3/5. आता बघा एनर्जी जर स्ट्रेट फॉरवर्ड सरळ गेली असती तर एनर्जी सेम राहिली असती, पण हे कुठे गेले? वरती गेले. वरती गेले म्हणजे त्यांची एनर्जी काय होणार? प्लस झाली की मायनस झाली? वरती गेल्यामुळे त्यांची एनर्जी काय झाली? प्लस झाली. आणि म्हणून त्याला आपण लिहिणार प्लस 3/5 डेल्टा ओ. काय म्हणणार? प्लस 3/5 डेल्टा ओ. 3/5 का घेतला मी? 5 कारण पूर्ण 5 आहेत ना. टोटल ऑर्बिटल किती आहेत? 5. वरच्या दोघांसाठी खाली किती आहे? 3. सो विथ रिस्पेक्ट टू देम खाली 3 आहेत म्हणून 3/5. आता खालच्या तिघांसाठी वरती किती आहे? 2. असं पण एकातून 3/5 वजा केलं, 3/5 म्हणजे काय? 0.6. 0.6 वजा केलं तर काय येणार? 0.4. 0.4 म्हणजेच काय? 2/5. पण खाली तुम्ही काय लिहिणार? त्याला तुम्ही लिहिणार -2/5 डेल्टा ओ. काय म्हणणार? -2/5 डेल्टा ओ. And that is what the splitting or crystal field splitting energy or crystal field stabilization energy is all about. आता हे झालं ऑक्टाहेड्रलचं. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय? हा जो गॅप दिसतो ना तुम्हाला मोठा डेल्टा ओ, ज्याला मी CABC लिहिलंय, हा गॅप काही लिगॅंड साठी खूप मोठा असतो. हा गॅप काही लिगॅंड साठी खूप मोठा असतो तर काही लिगॅंड साठी हा गॅप छोटा असतो. तर जे लिगॅंड हा गॅप मोठा करतात, त्यांना म्हणतात स्ट्रॉंग फील्ड लिगॅंड. काय म्हणता? स्ट्रॉंग फील्ड लिगॅंड. आणि जे लिगॅंड हा गॅप छोटा ठेवतात, त्यांना काय म्हणतात? वीक फील्ड लिगॅंड. छोटा गॅप, मोठा गॅप, स्ट्रॉंग फील्ड, वीक फील्ड. आले लक्षात? आता काही लिगॅंड हा गॅप मोठा करतात, काही छोटा करतात. सो डिपेंड्स on the gap, depends on a size of a gap which ligand makes. They are arranged in some series. त्याला म्हणता स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज. स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज तुम्हाला काय सांगते की कुठला लिगॅंड गॅप कितना मोठा करतो. ठीक आहे. तर सगळ्यात वरती जो असेल तो तुमचा गॅप सगळ्यात मोठा करणारा असणार. म्हणजेच काय? आपण त्याला म्हणू स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज. काय? स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज. आता स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज तुम्ही कधी बघितली तर स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये सगळ्यात टॉपला आहे CO. कोण आहे? CO, कार्बोनिल, मग सायनाइड. सो कार्बन वाले लिगॅंड सगळ्यात पहिले येतात. कार्बन नंतर कोण येतो? नायट्रोजन. नायट्रोजन मधला कोण येणार पहिले? सायनाइड. अरे सॉरी, चुकीचं लिहिलं मी. सायनाइड तर कार्बन वाला आहे ना. इथे येणार सायनाइड नंतर इएन. इएन म्हणजे काय? इथिलीन डायमाइन. इथिलीन डायमाइन नंतर कोण येणार? अमोनिया. अमोनिया नंतर कोण येणार? EDTA. हे जे 5 तुम्हाला दिसत आहेत, दिस 5 आर कॉल्ड ॲज स्ट्रॉंग फील्ड लिगॅंड. काय म्हणता यांना? स्ट्रॉंग फील्ड लिगॅंड. ठीक आहे. यांच्यानंतर येतात NCS. NCS नंतर येतो ऑक्झॅलेट, C2O4 2-. ऑक्झॅलेट नंतर येतो वॉटर. वॉटर नंतर मध्ये खूप सारे लिगॅंड्स आहेत. ठीक आहे. मी एवढं पूर्ण सिरीज नाही सांगत, फक्त एवढं की वॉटर नंतर अजून 2-3 लिगॅंड आहे. त्यानंतर फ्लोरीन येतो, मग क्लोरीन येतो, कुठेतरी मध्ये HCN येतो, मग Br- येतो आणि मग येतो I-. ठीक आहे. सो हे जे लिगॅंड आहेत, हे लास्ट वाले जे तुम्ही घेतले हे सगळे, दिस आर कॉल्ड ॲज
वीक फील्ड लिगँड. काय म्हणताय ना, वीक फील्ड लिगँड. दे आर कॉल्ड एज वीक फील्ड लिगँड, स्ट्रॉंग फील्ड लिगँड. हे जे मधले, हा पण वीक आहे बरं का, हे जे मधले आहेत हा आणि हा, दीज आर कॉल्ड एज बॉर्डर लाईन. त्यांना म्हणता बॉर्डर लाईन लिगँड्स. काय म्हणता, बॉर्डर लाईन लिगँड. परंतु आपल्या स्टडीसाठी फॉर आवर कन्व्हिनियन्स वी गोना कन्सिडर देम ॲज अ वीक फील्ड ओनली. आपल्या कन्व्हिनियन्स साठी आपण त्यांना वीक फील्ड लिगँडच पकडणार आहोत. ठीक आहे. मात्र स्ट्रॉंग फील्ड पाचच आहेत, CO, CN, इथिलीन डायमॅन, अमोनिया, ADT आहे. तसा फॉस्फिन लिगँड पण तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर एवढं बघा, बघून घ्या पूर्णपणे व्यवस्थित. ठीक आहे. सो आता हे सगळे लिगँड झाले. आता आपण यांचं इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन बघूया कशा प्रकारे असतं ते. ठीक आहे. म्हणजे डी सिस्टीम कुठली, D1, D2, D3. ठीक आहे. आता बघा इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन हवं तर मी पुन्हा एकदा मागे जातो. हे बघा, हे जे स्ट्रॉंग फील्ड लिगँड आपण मगाशी बघितले ते काय करतात, ते हा गॅप मोठा करतात. काय करतात, मोठा करतात. आणि जे वीक फील्ड लिगँड असतात ते हा गॅप काय करतात, छोटा करतात. त्यांचा गॅप हा छोटा असतो, यांचा गॅप हा मोठा असतो. ठीक आहे. सो अशा प्रकारे तर हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, गॅप छोटा करतो मोठा करतो, त्याच्यावरून ठरतं इलेक्ट्रॉन पेअर होणार की नाही होणार. ठीक आहे. सो इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. ठीक आहे. आता तुम्ही इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बघितलं तर D1, D2, D3, D8, D9 आणि D10 यांच्यासाठी इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन सेम असतं. सेम कोणासाठी, म्हणजे स्ट्रॉंग फील्ड लिगँड तुम्ही घ्या किंवा वीक फील्ड लिगँड घ्या, डझंट मॅटर. स्ट्रॉंग फील्ड, वीक फील्ड दोघांसाठी ते पूर्णपणे सेमच असतं. ठीक आहे. आता बाकी लिगँडसाठी आपण बघूया. बघा आता स्ट्रॉंग, वीक, काय फील्ड, फील्ड म्हणतोय मी, स्ट्रॉंग फील्ड आणि वीक फील्ड. कुठली सिस्टीम, D4 सिस्टीम. बघा इथे दोन लिगँड, दोन ऑर्बिटल, इथे दोन ऑर्बिटल आणि इथे पण किती, दोन. इथे गॅप काय मोठा आहे, इथे गॅप काय छोटा. ओके. D4 कसं अरेंज करणार तुम्ही, D4, D1, D2, D3 झालं. आता चौथा इलेक्ट्रॉन एक तर वरती जाईल किंवा पेअरिंग होणार. पण चौथा इलेक्ट्रॉन वरती जाण्याची पेअरिंग होणार का, तर वरती गॅप मोठा आहे. गॅप मोठा असल्यामुळे त्याला वरती जायला जास्त एनर्जी लागेल. म्हणजेच काय, याच्यासाठी स्ट्रॉंग फील्ड साठी वरती जायला जी एनर्जी लागेल त्याला आपण काय म्हणतो, CFSE, क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग एनर्जी म्हणतो. राईट. तो वरती जायला जी एनर्जी लागेल त्याला आपण CFSE म्हणतो. ठीक आहे. ती CFSE इतकी जास्त आहे की इलेक्ट्रॉन वुड प्रेफर टू गेट पेअर्ड अप. आता ही जी पेअरिंग होते ना, या पेअरिंगला पण काय लागतं, एनर्जी लागते. का, इलेक्ट्रॉन असे असतात, सगळे इलेक्ट्रॉन असे असतात. आता ह्या इलेक्ट्रॉनला याच्या जवळ यायचं असेल तर याचा स्पिन जो असा आहे ना, म्हणजे बघा सगळे इलेक्ट्रॉन असे असतात. हा इलेक्ट्रॉन ऑलरेडी आहे. दुसरा इलेक्ट्रॉन जेव्हा इथे आला तर याचा पण स्पिन अप आहे, याचा पण स्पिन अप आहे. दोघं स्पिन अप एका ठिकाणी राहू शकत नाही. असं समजा की स्पिन अप कटायन आहे आणि स्पिन डाऊन एनायन आहे. तर हा कटायन आहे, तुझा स्पिन अप पण कटायनच आहे. तो जर याच्या जवळ आला तर रिपल्शन होणार. राईट. म्हणजे येताना याला काय करावं लागेल, याचा स्पिन उलटा करून घ्यावा लागेल. काय करावं लागेल, याला याचा स्पिन उलटा करावा लागेल. स्पिन उलटा केला म्हणजे इन्व्हर्ट केला. आता स्पिन इन्व्हर्ट करायला काय लागतं, एनर्जी द्यावं लागते. स्पिन इन्व्हर्ट करण्यासाठी सुद्धा द्यावं लागते तुम्हाला एनर्जी, आणि त्या एनर्जीलाच म्हणतात पेअरिंग एनर्जी. त्याच्यामुळे हा इलेक्ट्रॉन जेव्हा इथे येणार तेव्हा तो असा पेअर्ड अप होणार, आणि हा इथून असा पेअर्ड अप व्हायला जी लागते त्यालाच म्हणतात एनर्जी. कुठली एनर्जी, पेअरिंग एनर्जी. आता पेअरिंग एनर्जी डिपेंड करतं जास्त आहे का कमी आहे. पेअरिंग एनर्जी तर कॉन्स्टंटच आहे, पण CFSE कमी जास्त आहे ना. इथे CFSE जास्त, इथे कमी आहे. मग इथे CFSE तुमच्या पेअरिंग एनर्जी पेक्षा जास्त असल्यामुळे इलेक्ट्रॉन पेअरिंग एनर्जीसाठी इलेक्ट्रॉन जी एनर्जी ती खर्च करतो. बघा अनपेड इलेक्ट्रॉन किती झाले इथे, इथे तुमचे अनपेड इलेक्ट्रॉन झाले 2. तिथे बघा आता वीक फील्ड आहे की नाही. वीक फील्ड म्हणजे पहिले 3 इलेक्ट्रॉन आले, 1 2 3. चौथा इलेक्ट्रॉन,
चौथा इलेक्ट्रॉन वरती द्यायला प्रेफर करतो, कारण पेअरिंग एनर्जी अजून पण कॉन्स्टंट आहे, पण हा गॅप छोटा आहे ना. गॅप छोटा असल्यामुळे इथे CFAC जी आहे ती म्हणजे क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी पेअरिंग एनर्जी पेक्षाही कमी आहे, त्याच्यामुळे इट विल प्रेफर टू गो टू द टॉप. मग इथे अनपेड इलेक्ट्रॉन किती झाले तुम्हीच बघा, 4 झाले. किती झाले? 4. आणि म्हणून वीक फील्ड लिगॅंडला असं पण म्हटलं जातं हाय स्पिन कॉम्प्लेक्स. यांच्यापासून जे कॉम्प्लेक्स बनतात त्यांना म्हटलं जातं हाय स्पिन कॉम्प्लेक्स. ठीक आहे, यांना म्हटलं जातं लो स्पिन कॉम्प्लेक्सेस. ठीक आहे, हाय स्पिन कॉम्प्लेक्स, लो स्पिन कॉम्प्लेक्स. हे झालं D4चं. असंच तुम्ही D5 करायला गेला तर तुमच्या लक्षात येईल स्ट्रॉंग वीक. हा गॅप मोठा, हा गॅप छोटा. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. तुम्हीच बघा अनपेड इलेक्ट्रॉन किती आहे इथे. अनपेड इलेक्ट्रॉन इथे आहे 1, इथे किती आहे 5. आणि म्हणून वीक फील्ड लिगॅंड पासून जे कॉम्प्लेक्स बनतात त्यांना हाय स्पिन कॉम्प्लेक्स सुद्धा म्हणतात, आणि स्ट्रॉंग फील्ड लिगॅंड पासून जे कॉम्प्लेक्स बनतात त्यांना लो स्पिन कॉम्प्लेक्स सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, चलो हे झालं तुमचं ऑक्टाहेड्रलचं. आता ऍप्लिकेशन ऑफ CFT. ऍप्लिकेशन ऑफ CFT टू टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेस. टू व्हॉट? टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्सेस. आता टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्स कसे असतात बरं, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हा तुमचा सेंटरला इथे मेटल काय आला त्याच्या सेंटरला. त्याच्यानंतर इथे एक लिगॅंड आहे, इथे एक लिगॅंड आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे एक लिगॅंड आहे, आणि इथे खाली एक लिगॅंड आहे. असं त्यांचे नाव लावतो मी, L L L आणि L. ठीक आहे, आणि तुमचे जे डिरेक्शन्स आहेत, कुठले डिरेक्शन, मगाशी जे आपण 3 डिरेक्शन बघितले ते बघा, ते असे आहेत. तुमचे 3 डिरेक्शन हे असे. हा तुमचा Y, राईट. हा तुमचा काय आहे X, आणि हा आहे तुमचा Z. तुम्हीच बघा इथे काय होते. इथे लिगॅंड कुठून येत आहे, हिअर लिगॅंड्स आर अप्रोचिंग इन बिटवीन द ऍक्सेस. तुमच्या समोर बघा, हा तुमचा Y, हा Z, हा X. लिगॅंड्स आर अप्रोचिंग हिअर इन बिटवीन द ऍक्सेस. इथे लिगॅंड अलॉंग द ऍक्सेस येत नाही, काय येत आहे बिटवीन द ऍक्सेस. मग लिगॅंड जेव्हा बिटवीन द ऍक्सेस येतील तेव्हा तेच मेटल डी ऑर्बिटल जास्त रिपल्शन फील करतील, ज्यांची इलेक्ट्रॉन डेन्सिटी काय आहे बिटवीन द ऍक्सेस आहे. आणि असे डी ऑर्बिटल किती आहेत, फक्त 3 आहेत. कुठले? DXY, DYZ आणि DXZ. आणि म्हणून इथे जे स्प्लिटिंग होते ती एक्झॅक्ट उलटी होते. काय होते? एक्झॅक्ट उलटी. हे तुमचे 5D ऑर्बिटल्स स्प्लिटिंग त्यांची होणार हे अशी. हे वरती 3D ऑर्बिटल, खाली 2D ऑर्बिटल. तो वरती आहे DXY, DYZ, DXZ, खाली DX² -Y² आणि DZ². हा त्यांचा काय
बॅरी सेंटर. काय? बॅरी सेंटर. तुमच्या लक्षात आलं असेल मागच्या वेळेस काय झालं होतं बघा. हा पूर्ण जो गॅप आहे या गॅपला म्हटलं जातं डेल्टा टी. काय म्हटलं जातं? डेल्टा टी. टी स्टँड्स फॉर व्हॉट? टी स्टँड्स फॉर टेट्राहेड्रल. टी स्टँड्स फॉर टेट्राहेड्रल, ओ स्टँड्स फॉर ऑक्टाहेड्रल. राईट. आता मागच्यात आपण कसं केलं होतं? वरती जे 3 आहे त्यांच्यासाठी खाली किती आहे? 2 आहे. वरच्या 3 साठी खाली 2 आहे. तर वरती काय होणार? वरती तुम्ही लिहिणार आता +2/5. काय लिहिणार? +2/5. एनर्जी प्लस वाढली आहे. आणि खालच्या दोघांसाठी वरती किती आहेत? वरती आहे 3. तुम्ही काय लिहिणार? -3/5. तर अशा प्रकारे टेट्राहेड्रल साठी CFT ऍप्लिकेशन किंवा अप्लाय होते. ठीक आहे. परंतु तुम्हाला गॅप तिथला आणि इथला जरी सेम दिसत असला तरी लक्षात घ्या टेट्राहेड्रल मध्ये लिगँड्स किती आहेत? 4च आहेत. आणि ऑक्टाहेड्रल मध्ये लिगँड्स किती आहेत? 6. जेवढे जास्त लिगँड तेवढी जास्त काय? जेवढे जास्त लिगँड तेवढी जास्त त्याची असणार CFSE, क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जीचा गॅप जेवढा मोठा, जेवढे जास्त लिगँड असणार हा गॅप तेवढा जास्त मोठा असणार. आणि म्हणूनच डेल्टा O is always greater than delta T. In fact, delta T is equal to 4/9 delta O. Delta T is 4/9 delta O. का? लिगँड्सचा नंबर जास्त आहे म्हणून. ओके. चलो, I hope this must have been clear to you now. ठीक है. चलो, मूविंग अहेड नाउ. नेक्स्ट, स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. आता कोऑर्डिनेशन कंपाउंडची स्टॅबिलिटी कशी डिफाइन होते? तर बघा, स्टॅबिलिटी डिफाइन करण्यासाठी तुम्हाला काय लागेल? स्टॅबिलिटी कॉम्प्लेक्स. आणि स्टॅबिलिटी कॉम्प्लेक्स किंवा स्टॅबिलिटी कॉन्स्टंट यांचा कसा पकडला जातो? की बाबा ते कन्सिडर करता की मेटल इज रिएक्टिंग विथ लिगँड. लाईक सपोज 4 लिगँड्स आहेत. So this would give you ML4. This would give you what? ML4. 4 लिगँड पकडले मी. ठीक आहे. सो यांचा स्टॅबिलिटी कॉन्स्टंट काय येणार? K is equal to concentration of ML4 divided by M into L raised to 4. आता हा त्याचा स्टॅबिलिटी कॉन्स्टंट. इट इज ऑल्सो कॉल्ड एज ओव्हरऑल स्टॅबिलिटी कॉन्स्टंट. ठीक आहे. आता मला हे सांगायची गरज नाही की याची व्हॅल्यू जेवढी जास्त स्टॅबिलिटी सुद्धा तेवढी जास्त. हायर द व्हॅल्यू ऑफ K, हायर इज द स्टॅबिलिटी. स्ट्रेट फॉरवर्ड आहे. यात काही रॉकेट सायन्स नाहीच आहे, नाही का? याची व्हॅल्यू जेवढी जास्त तेवढी स्टॅबिलिटी जास्त. याच्या उलटा असतो 1/K. 1/K ला काय म्हणता? डी स्टॅबिलिटी कॉन्स्टंट. 1/K इज कॉल्ड एज डी स्टॅबिलिटी कॉन्स्टंट. आणि डी स्टॅबिलिटी कॉन्स्टंट याची व्हॅल्यू जेवढी जास्त तेवढी कॉम्प्लेक्सची किंवा कंपाऊंडची स्टॅबिलिटी कमी. हे काय सांगायची गरज नाहीये. राईट. आता ही जी स्टॅबिलिटी असते ही स्टॅबिलिटी डिपेंड कशावर करते हे तर तुम्हाला कळू शकतं, कारण तुम्ही केमिकल इक्विलिब्रियम, आयनिक इक्विलिब्रियम सुद्धा बघितलेला आहे. सो दिस इज नॉट समथिंग विच इज कम्प्लिटली अनकॉम्प्रिहेंडेबल फॉर यू. तुम्ही हे इझिली समजू शकता. ठीक आहे. आता फॅक्टर्स, कुठले फॅक्टर असतात बाबा जे याला डिफाइन करतात? फॅक्टर्स अफेक्टिंग द स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. तर पहिला फॅक्टर आहे त्याचा चार्ज टू साइज रेशियो. काय? चार्ज टू साइज रेशियो. चार्ज टू साइज रेशियो. चार्ज टू साइज रेशियो हा जेवढा जास्त असतो स्टॅबिलिटी ऑफ कॉम्प्लेक्स, स्टॅबिलिटी ऑफ कॉम्प्लेक्स तेवढा जास्त असतो. का? चार्ज टू साइज रेशियो जेवढा जास्त म्हणजे मेटलचा जो चार्ज आहे तो जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेटेड आहे. मेटलचा चार्ज जर कॉन्सन्ट्रेटेड असेल तर म्हणजे लिगँड जो येणार आहे तो त्याच्यासोबत स्ट्रॉंग बॉन्ड फॉर्म करणार. काय करणार? स्ट्रॉंग बॉन्ड त्या ठिकाणी फॉर्म करणार. हे तुम्ही बघू शकता. कॉपर 2+,
कॉपर नंतर कोण येतो निकेल Na2+, मग कोबाल्ट 2+, आयन 2+, आयन नंतर मॅग्नेज 2+, ठीक आहे, आणि याच्यानंतर येतो तुमचा कॅडमियम. तर बघा चार्ज टू साईज रेशो साठीची ही ऑर्डर आहे. ठीक आहे, साईज तुम्ही बघितली तर साईज उलटी आहे. साईज सगळ्यात छोटी आहे कॉपरची. कारण लेफ्ट टू राईट काय होतं, लेफ्ट टू राईट साईज कमी कमी होत जाते ना. मग तुम्ही कॅडमियम पासून इकडे जाताना तुम्ही लेफ्ट टू राईटच चालले ना. सो लेफ्ट टू राईट चालले म्हणजेच काय, त्याची साईज काय होणार, कमी कमी होत जाणार. म्हणजे सगळ्यांवरती चार्ज बघा, चार्ज हा सेमच आहे. काय चार्ज आहे Mn2+. तर चार्जची मॅग्नेट्यूड सेम आहे. चार्ज टू साईज रेशो मी म्हणतोय ना, चार्ज सगळ्यांचा सेम आहे, पण साईज सगळ्यात छोटी कोणाची आहे, कॉपरची. मग कॉपरची साईज जर सगळ्यात छोटी असेल तर चार्ज टू साईज रेशो कॉपरचा सगळ्यात जास्त असणार. आणि म्हणूनच याचे कॉम्प्लेक्सेस वुड बी हायली स्टेबल. काय असणार, हायली स्टेबल. कॅडमियमचे कमी स्टेबल असणार. हा एक फॅक्टर झाला, राईट. दुसरा फॅक्टर आहे बेसिसिटी ऑफ अ लिगॅंड. काय, बेसिसिटी ऑफ ए लिगॅंड. आता बघा, लिगॅंड जेवढा जास्त बेसिक राहील, लिगॅंड तुमचा काय करतो, तुमचा लिगॅंड इलेक्ट्रॉन डेन्सिटी डोनेट करतोय. तर तुमचा लिगॅंड जेवढा जास्त बेसिक राहील तेवढा इझिली तो इलेक्ट्रॉन डेन्सिटी डोनेट करणार. जेवढा इझिली तो इलेक्ट्रॉन डेन्सिटी डोनेट करणार तेवढाच तुमचा कॉम्प्लेक्स काय होणार, स्ट्रॉंग होणार. तेवढाच तुमचा कॉम्प्लेक्स जास्त स्टेबल होणार. आणि म्हणूनच जेवढा जास्त लिगॅंड बेसिक तेवढा जास्त कॉम्प्लेक्सची स्टॅबिलिटी. इन अदर वर्ड्स, हायर द बेसिसिटी, higher is the stability of a complex, and vice versa. म्हणजेच काय, lower the stability of a complex, lower the basicity of a ligand, lower is the stability of your complex. ठीक आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहे, तुम्ही ते इझिली फाइंड आउट करू शकता. लास्ट, ऍप्लिकेशन ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. आता कोऑर्डिनेशन कंपाऊंड खूप ठिकाणी यूज केले जातात, खूप ठिकाणी. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात मेन यूज त्याचा आहे, सगळ्यात पहिला कॉम्प्लेक्स बघितला सिस्प्लेटिन. सिस्प्लेटिनचं काय ऍप्लिकेशन बाबा, सिस्प्लेटिन इज अँटी कॅन्सर ड्रग. काय आहे तो, अँटी कॅन्सर ड्रग. इट इज अँटी कॅन्सर ड्रग. त्याच्यानंतर ईडीडीए. ईडीडीए काय करू शकतो, ईडीडीए जो आहे, ईडीडीए कॅन हेल्प इन किलेशन इन केस ऑफ लेड पॉइझनिंग. लेड पॉइझनिंग कधी झाली, जसं मी तुम्हाला सेशनच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं जेव्हा ईडीडीए आला तेव्हाच, की बाबा ईडीडीए लेड पॉइझनिंग एखाद्या व्यक्तीला झाली तर त्याच्या ब्लड मधून तुम्ही लेड काढून घेऊ शकता बाय इंजेक्टिंग ईडीडीए टू दॅट पर्सन. ठीक आहे, सो ईडीडीए तिथे हेल्प करू शकतो. त्यानंतर ईडीडीएचा हेल्प अजून एक आहे की बाबा हार्ड वॉटर डिटेक्शन अँड हार्ड वॉटर सॉफ्टनिंग. हार्ड वॉटर डिटेक्शन, हार्ड वॉटर सॉफ्टनिंग मध्ये तुम्ही ईडीडीए यूज करू शकता. हार्ड वॉटर म्हणजे काय, बेसिकली कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या सॉल्ट पासून बनलेलं जे वॉटर असतं त्याला म्हणतात हार्ड वॉटर. तर तुमचा ईडीडीए कॅन इझिली फॉर्म अ कॉम्प्लेक्स विथ दिस मेटल आयन्स. ठीक आहे, आणि त्यानंतर बरेचसे सिल्वरचे कॉम्प्लेक्स आहेत, जसं की सिल्वर थायोसल्फेट. सिल्वर थायोसल्फेट कॅन यूज इन अ फोटोग्राफिक ऍप्लिकेशन. फोटोग्राफीमध्ये यूज करू शकतो. तसंच सिल्वर सायनाइडचे बरेचसे कॉम्प्लेक्सेस दे कॅन बी यूज इन इलेक्ट्रोप्लेटिंग. ऑफ noble gases like gold and platinum. ठीक है, तो
अशा प्रकारचे कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे खूप सारे युजेस आहेत. तुम्ही सुद्धा बाकी युजेस त्या ठिकाणी वाचून घेऊ शकता. एक्झामला हा चॅप्टर खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे. तो अशा प्रकारे आपण पूर्णपणे चॅप्टर कव्हर केलेला आहे. आय होप हा चॅप्टर समजण्यासाठी तुम्हाला हे लेक्चर डेफिनेटली कामात पडणार. ठीक आहे. तर लेक्चर आवर्जून बघा. तुमच्या बोर्डाच्या एक्झामसाठी हा चॅप्टर खूप जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे. चलो, दॅट्स इट फॉर दिस सेशन. बाय बाय टिल नेक्स्ट सेशन. नेक्स्ट सेशनला भेटूया. ठीक आहे. थँक्यू.